डेकोरेटर केलं गेलं ते म्हणजे मनीष डेकोरेटर आणि संपूर्ण टीम. चला पंच चालू करायचा सामना. पहिला सामना आजचा मेगा फायनल डे आणि पहिला सामना पाहायला मिळणार आहे आदित्य दृष्टी आदिष्टी कृपा शिरगाव संघ आणि साखरतर शूटर संघ. नाणेफेकीचा मात्र टॉसचा बॉस मात्र साखरतर शूटर हा संघ लागला आणि प्रथमतः गोलंदाजीचा निर्णय घेतलाय. विनय स्ट्रायकिंग एंडला असेल. मोहम्मद गोलंदाजी ट्रॅक वरती. ओके पंच चालू करायचंय. पहिला चेंडू मात्र इथे मात्र पहिल्या चेंडूवरती यष्ट्या उद्ध्वस्त पाहायला मिळतात आहे विनयाची. चांगली गोलंदाजी मोहम्मद याच्या माध्यमातून पाहायला मिळते. पहिल्या चेंडूवरती बाद केलं गेलं फलंदाजाचा. सलामीवीरची जोडी तोडली गेली आहे पहिल्या चेंडूवरती. वेगवान गोलंदाजी पाहायला मिळते आहे. घेऊन इथे मात्र पंचाचा इशारा येतोय. नो चेंडू अतिरिक्त धावा दाखल कबड्डी पाहायला मिळतील. इथे धावांचा श्रीगणेशा पाहायला मिळतोय. जर कोणता इथे नवीन संघ उपस्थित झाला असेल तर आमच्या इथे नाव नोंदणी करायचे. तसेच आदरणीय विश्वाजी शिवलकर प्रसिद्ध उद्योजक गोवा त्यांच्या व्यासपीठावरती आगमन झालं. त्यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं आणि या स्पर्धेमध्ये तुमचं स्वागत आहे. तर पुन्हा एकदा गोलंदाजी ट्रॅकवरती पुढचा चेंडू घेऊन येते. मात्र बॅटची कडा जरूर पाहायला मिळाली होती. जीची शक्यता जरूर मात्र यष्टीरक्षक बीट झालाय. चेंडू ट्रॅव्हल झाला. एका धावेसाठी धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावेल. धावसंख्या जाऊन पोहोचली आता 4 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात. गोलंदाज मोहम्मद पुढचा चेंडू इथे मात्र पंचाचा इशारा येतो. नो चेंडू अतिरिक्त धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. खराब गोलंदाजी पाहायला मिळते आहे. जरूर चांगली गोलंदाजी परंतु इथे नो बॉल सातत्याने पाहायला मिळतोय. पंचांकडून दंडित केलं जात आहे. कुठेतरी धावांचा पाऊस पाहायला मिळतोय. इथे मात्र जरूर पाहायला मिळतोय. 4 धावा पाहायला मिळतील. पहिला सावकार आलाय जरूर. बॅट मधून धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आता 9 धावा धावफलकावरती. षटक क्रमांक मैदानाच्या आतमध्ये पहिले समाप्त होत आहे. धावसंख्या मात्र 9 धावा धावफलकावरती पाहायला मिळत आहे. आपण पाहतोय सुंकाई सोमेश्वर क्रिकेट क्लब आयोजित स्वर्गीय योगीजी दिमाग स्मृती चषक 2025 पर्व पहिलं आपण पाहू शकता. मेगा स्क्रीन वरती टीम मीटिंग इथे पाहायला मिळते आहे. साखरतर शूटर या संघाकडून टॉसचा बॉस झाला आणि मात्र क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतलाय. समोरच्या संघाला प्राचारण केलाय. फलंदाजीसाठी आदिष्टी कृपा शिरगाव संघ पाहायला मिळतोय. मैदानाच्या आतमध्ये मात्र षटक क्रमांक पहिला समाप्त होतो. धावसंख्या मात्र 9 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. नवीन गोलंदाजी ट्रॅकवरती पाहायला मिळतोय. पंचांचा इशारा येतोय. 9 चेंडू अतिरिक्त धावा पहिल्या चेंडूवरती पाहायला मिळतात आहे. मंजुला येतोय गोलंदाजी ट्रॅकवरती पाहायला मिळतोय. नेक्स्ट बॉल पाहायला मिळेल. इथे मात्र काय करताय. डॉट बॉल येत आहे जरूर. शुभम पाहायला मिळतात. स्ट्रायकिंग एंडला पुढचा नवीन गोलंदाज पाहायला मिळतोय. इथे मात्र भन्नाट वेग पाहायला मिळतोय. पंचांकडे इथे मात्र वाईटचा इशारा जरूर केला गेलाय. वाईट बॉल दिलाय पंचांनी. अतिरिक्त धावा धावफलकावरती पाहायला मिळतील.
संख्या मात्र एक ने पुढे सरसावली ती मात्र पुन्हा एकदा पंचांचा इशारा नो चेंडू अतिरिक्त धावा धावफलकावरती पुन्हा एकदा पाहायला मिळतात आहे. अंतिम दिवस या स्पर्धेचे पाहायला मिळतो, अंतिम रात्र या स्पर्धेची. यावेळीच मात्र दांडी गुल होतावली पाहायला मिळतात आहे. धक्का क्रमांक दुसऱ्या मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. अधिष्ठी कृपा शिरगाव हा संघ तर दुसऱ्या बाजूला पाहायला मिळेल साखरतर शूटर हा संघ पाहायला मिळतोय. दोन संघाच्या दरम्यान पहिला सामना, आजची शेवट दिवस पाहायला मिळतोय. या स्पर्धेचा शेवटची रात्र आणि पहिला सामना मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. आतापर्यंत 2 गडी जरूर माघारी परतले आहे. विचार केला तर 2 गड्याच्या मोबदल्यामध्ये धावसंख्याचा जर विचार केला तर धावसंख्या जाऊन पोहोचली आहे. 13 धावा धावफलकावरती पाहायला मिळत आहे. तसेच आता मात्र स्ट्राईक नीडला पाहायला मिळतील. कॅमेरामॅन राज आमचे कालच्या दिवसापर्यंत इथे कॅमेरामॅनची भूमिका पार पडत होती, परंतु आज मात्र स्वतःच्या कामासाठी खेळताना पाहायला मिळत आहे. मैदानावरती या पतलावरती त्यांचं स्ट्राईक नीडला राज शिवलकर मात्र इथे पाहायला मिळतोय. इथे मात्र पंचांचा इशारा येतोय, डॉट बॉल येतोय. निर्धाव चेंडूची जरूर सांगतो होती आहे. अजून एक चेंडू शेष षटकातील या पाहायला मिळतोय. गोलंदाज पुढचा चेंडू इथे मात्र चांगला चेंडू होता, परंतु पंचांचा इशारा येतो. वाईट चेंडू अतिरिक्त धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. राज शिवलकर मात्र स्ट्राईक इनला पाहायला मिळतील. पुढचा चेंडू घेऊन गोलंदाज प्रथम ग्राउंड विकेट. पुन्हा एकदा मात्र पंचांचा इशारा येतोय. वाईट चेंडू अतिरिक्त धावा धावफलकावरती पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. अंतिम चेंडूच्या मध्ये शोधामध्ये गोलंदाज पाहायला मिळतोय. शेवटचा चेंडू घेऊन आपल्या संघात येईल. पुन्हा एकदा पंचांचा इशारा येतो. वाईट चेंडू अंतिम चेंडूच्या शोधामध्ये पाहायला मिळते. 3 लगातार वाईट चेंडू टाकली गेली आहे. अतिरिक्त धावा तिथे खर्च केली जात आहेत. यावेळेस मात्र पंच केला राजच्या माध्यमातून चेंडू अडवला जातो. डॉट बॉल येतोय. शेवटचा चेंडू डॉट बॉल आलाय. आता मात्र धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आहे. 16 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात. षटक क्रमांक मैदानाच्या आतमध्ये दुसरं समाप्त होत आहे. धावसंख्या मात्र 16 धावा धावफलकावरती पाहायला मिळत आहे. आमचे कॅमेरामॅन पाहतोय. सिद्धांत मयेकर आमचे ऑपरेटर स्वतःहून आज पाहायला मिळतात आहे. आदरणीय सौरभजी मयेकर रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्हचे सौरभजी मयेकर यांचं सुद्धा या स्पर्धेनिमित्त स्वागत आहे. आज अंतिम दिवशी त्यांना पाहायला मिळत आहे. पुन्हा फलंदाज नेक्स्ट बॉलर येतोय. गोलंदाजी टॅग वरती ती मात्र स्ट्रायकिंग इनला फलंदाज पाहायला मिळतोय. सुशांत मात्र स्ट्रायकिंग इनला पाहायला मिळतोय. गोलंदाजी ट्रॅक वरती चांगला फटका जरूर पाहायला मिळतोय. सुशांतच्या बॅट मधून चौकार आलाय जरूर आणि स्फूर्त घेऊन विकेट. पंच एकदा पंच केला. इथे मात्र क्षेत्ररक्षण पाहायला मिळतोय. डॉट बॉल जरूर येतोय. धावसंख्या रोखली जाते. आता मात्र रोखावं लागेल. सगळं जर आपला या स्पर्धेमध्ये वर्चस्व ठेवायचं असेल अंतिम दिवस पाहायला मिळते. इथे मात्र 4 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. पुन्हा एकदा गोलंदाज पुढचा चेंडू घेऊन ग्राउंड विकेट आणि पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा पंच पाहायला मिळतोय. सुशांतच्या माध्यमातून डॉट बॉल आलाय. एक चेंडू शेष. पंचांचा इशारा जरूर येतोय. गोलंदाज पंच केला. यावेळेस मात्र चांगला चौकार पाहायला मिळतोय. 4 धावा धावफलकावरती ऍड होतील. चांगला पंच केला होता. चेंडूला पाठवून दिलाय सीमारेषेच्या पलीकडे 4 धावांसाठी. षटक क्रमांक मैदानाच्या आतमध्ये तिसरं समाप्त होत आहे. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आहे. 30 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये. आमच्या डाव्या बाजूला बरोबर यायचं तुम्ही. यावेळेस मात्र चांगला चेंडू पाहायला मिळतोय.
इथं कंप्लीट केली जाते. स्ट्राईक रिपीट झाले. धावसंख्या मात्र पुन्हा एकदा पुढे सरसावली. एकने धावसंख्या जाऊन पोहोचली आता 32 धावा धावफलकामध्ये पाहायला मिळतील. चांगली गोलंदाजी पाहायला मिळतात आहे. गोलंदाज उसामा यांच्या माध्यमातून पाहायला मिळते आहे. उसामा गोलंदाजी ट्रॅकवरती पुढचा चेंडू घेऊन राईट ग्राउंड विकेट. इथे मात्र सुशांत पुन्हा एकदा बीट झाले आहे. रोखून ठेवलं गेल्या गोलंदाजाकडून. कमबॅक पाहायला मिळतंय मैदानाच्या आतमध्ये. धावसंख्या मात्र थांबली तिथे. पुन्हा एकदा पंच केला. इथे मात्र चांगला फटका पाहायला मिळतोय. अलंद कार्पेटचा फटका. चेंडू निघून चाललाय चौकारासाठी आणि षटक क्रमांक तिथे पहिल्या इनिंगचा खेळ समाप्त होतोय. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आहे. 36 धावा आणि 37 धावांचं लक्ष ठेवलं गेलं आहे. त्यानंतर पाहायला मिळतील. 20 चेंडूचा सामना पाहायला मिळतोय. सलामीवरची जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल होते आहे. गोलंदाजी ट्रॅकवरती गोलंदाजी पाहायला मिळतील. मोहम्मद स्ट्राईक निंडला तर उसामा न स्ट्राईक निंडला पाहायला मिळत आहे. पहिला चेंडू पंचांचा इशारा येतो. 9 चेंडू अतिरिक्त धावा. धावफलकावरती धावांचा श्रीगणेश मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. राकेश शेट्टी गोलंदाजी ट्रॅकवरती पुन्हा एकदा इथे मात्र खराब चेंडू पाहायला मिळतोय. पंचांचा इशारा येतो. नो प्लस 1 एकूण 2 धावा मिळतात या चेंडूवरती. खराब गोलंदाजी पाहायला मिळतोय. राकेश यांच्या माध्यमातून मोहम्मद स्ट्राईक निंडला पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा इथे काय करताय. पुन्हा एकदा 9 चेंडू प्लस 1 धाव. धावसंख्या मात्र 2 ने पुन्हा एकदा पुढे सरसावी. धावसंख्या जाऊन पोहोचली आता 5 धावा धावफलकावरती पाहायला मिळतंय. षटक क्रमांक मैदानाच्या आतमध्ये पहिलं पाहायला मिळतंय. आपण पाहतोय मित्रांनो स्वर्गीय योगेशजी धुमाळ स्मृती चषक 2025 सर्व पहिले या स्पर्धेची अंतिम रात्र पाहायला मिळते. आजचा मेगा फायनल इथे डे पाहायला मिळतोय. कोणता संघ या चषकावरती आपलं नाव कोरवेल पाहायला मिळेल. परंतु आजची रात्र आपल्यासाठी पूर्ण आहे. कोणता संघ शेवटचा सामना जिंकेल, कोणते संघ दाखल होतील. धावसंख्या मात्र आताच्या 2 ने पुढे सरसावेल. इथे मात्र सिद्धी येते गोलंदाजी ट्रॅकवरती पाहायला मिळतील. कुठेतरी गोलंदाजीला चेंजेस पाहायला मिळतोय. अतिरिक्त धावाचा बारिश पाडला होता. तिथे पाऊस पाडला होता. परंतु आता मात्र नवीन गोलंदाज गोलंदाजी ट्रॅकवरती सिद्धी पाहायला मिळतोय. इथे मात्र पंचांचा इशारा येतोय. 1 धावा धावफलकावरती ऍड होती. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावेल. गोलंदाज मात्र मोहम्मद पुन्हा एकदा मात्र स्ट्राईक ला पाहायला मिळतोय. खुलवट टप्प्यात चेंडू होता. बिलकावून जरी दिला. चेंडू अडवला गेला. राजच्या माध्यमातून चांगले चित्रेक्षण पाहायला मिळाले टीम मध्ये.
बॉल समाप्ती होते आहे. पुन्हा एकदा गोलंदाज पुढचा चेंडू घेऊन सिद्धू इथे मात्र पंच केला. बॅकफुटला आले आणि चेंडूला पाठवून दिलाय सीमारेषेच्या पलीकडे 4 धावांसाठी. धावसंख्या मात्र पुन्हा एकदा 4 ने आता मात्र पुढे सरसावेल. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आहे 13 धावफलकावरती पाहायला मिळत आहे. षटक क्रमांक पहिल्या मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळत आहे. कुठेतरी 37 धावांचं मापक असं आव्हान पाहायला मिळत आहे. मैदानाच्या आतमध्ये षटक क्रमांक पहिलं धावसंख्या 13 धावफलकावरती पाहायला मिळत आहे. गोलंदाज सिद्धू पुढचा चेंडू घेऊन आपल्या षटकातील पाहायला मिळतील. मोहम्मद स्ट्रायकिंग इन ला पंच केलाय. पुन्हा एकदा डीप मध्ये क्षेत्ररक्षक पाहायला मिळते. ऑन साइड ला फटका चांगला होता. चेंडू अडवला जातोय. डॉट बॉल येतोय. चेंडूची जरूर सांगता होते गोलंदाज ग्राउंड विकेट. पुढचा चेंडू घेऊन नेक्स्ट बॉल. चांगला चेंडू चांगला पंच पाहायला मिळतो. अति वेगाने पाहायला मिळाला चेंडू. भन्नाट वेग या चेंडूवरती पाहायला मिळाला होता. तेवढा सुंदर सुद्धा केला. अगदी पायावरती चेंडू उतरण्याचा प्रयत्न जरूर होता. अक्षरशः खोदून काढला चेंडूला आणि धावसंख्या मात्र आता 4 ने पुढे सरसावेल. 17 धावफलकावरती पाहायला मिळतात. मैदानाच्या आतमध्ये षटक क्रमांक पहिला समाप्त होतं. धावसंख्या 17 धावफलकावरती पाहायला मिळतील. सलामीवरची जोडीचा जर विचार केला तर इथे मात्र बाप बॅटिंगची जोडी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते आहे. इथे मात्र पंचांचा इशारा येतोय. इथे मात्र पुन्हा एकदा मात्र सन्मान दिला जातोय. इथे डॉट बॉल येतोय. पुन्हा एकदा डीप मध्ये क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. चांगलं गोलंदाज पुढचा चेंडू घेऊन आपल्या षटकातील पंच केलाय. पॉवरफुल पंच पाहायला मिळतोय. आणि इथे काय घडतंय 4 धावफलकावरती पाहायला मिळतील. मैदानाच्या आतमध्ये चांगला फटका जरूर पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा इथे मात्र काय करताय. इथे मात्र फलंदाज बाद होतोय. बॅक टू द पॅव्हिलियन पाहायला मिळतील. धक्का क्रमांक जर विचार केला पहिला धक्का पाहायला मिळतोय. यानंतरचा सामना पाहणार आहोत आपण. आरबॉईज खालची आली संघ तर दुसऱ्या बाजूला अधिष्ठी आणि हा संघ पाहायला मिळणार आहे. टॉसचा बॉस मात्र आरबॉईज खालची आली या संघाने लागलाय. यांनी आमच्यापर्यंत जरूर पोहोचवायचं आणि लगेच ग्राउंडचा आपण ताबा घ्यायचा आहे. चालू असली लढत मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतात. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आहे. 26 धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. 26 धावफलकावरती पाहायला मिळतील. 37 धावांचं लक्ष ठेवलं गेलं आहे. कुठेतरी एक मोठं आव्हान पाहायला मिळतात आहे. परंतु त्या रीतीने गोलंदाजी पाहिजे होती त्या रीतीने होत नाही आहे. मैदानाच्या आतमध्ये अतिरिक्त धावा जास्तीत जास्त खर्च केले गेले आहे. धावसंख्या मात्र आता जाऊन पोहोचली आहे. 26 धावफलकावरती पाहायला मिळतात. मैदानाच्या आतमध्ये हे गोलंदाजी ट्रॅक वरती दाखल केला जातोय. आदरणीय समीर शेठ कदम तडीय गावचे उद्योजक यांचं सुद्धा आगमन झालंय या व्यासपीठावरती. त्यांचं सुद्धा या स्पर्धेनिमित्त स्वागत करतो. इथे मात्र चांगला चेंडू पाहायला मिळतोय. परंतु पंचांचा इशारा नो चेंडू आणि +1 एकूण 2 धावफलकावरती पाहायला मिळतील. येतोय गोलंदाजी ट्रॅक मध्ये पाहायला मिळतोय. नेक्स्ट बॉल चेंडू पाहायला मिळतोय. इथे मात्र काय करताय पंचांचा इशारा येतोय नो चेंडू. चांगला चेंडू होता परंतु पंचाने दंडित केलं. नो बॉल. अतिरिक्त धावफलकावरती पाहायला मिळतील. गोलंदाज कडून पाहायला मिळतील. पुढचा चेंडू यावेळी चांगला पंच पाहायला मिळतो. अगदी भन्नाट वेगाने आमचे कॅमेरामॅन इथे पाहायला मिळतोय. कॅमेरामॅन आमचे पाहायला मिळतात आहे. पुढचा चेंडू घेऊन इथे मात्र पुन्हा एकदा 4 धावा पाहायला मिळते. धावसंख्या मात्र आता जाऊन पोहोचली आहे आणि हा सामना समाप्त होतोय. अजित भव्य स्पर्धा सन 2025 पाहायला मिळत आहे आणि पहिलं पर्व या स्पर्धेची अंतिम रात्र पाहायला मिळते. स्वर्गीय योगेशजी धुमक स्मृती चषक या स्पर्धेसाठी विशेष जे चषक दिले गेले आहे. विजेता आणि उपविजेता सौजन्य श्री शशिकांत गंगाधर पटवर्धन पुणे
यांच्याकडून दिले गेले आहे. तसेच मालिकावीर ग्रुप ग्रामपंचायत तीर्दवणे उपसरपंच श्रव स्मिता विकास धुमक यांच्याकडून दिले गेले आहे. तसेच उत्कृष्ट फलंदाज श्री अनिकेत हर्षे नेवरे यांच्याकडून दिले गेले आहे. उत्कृष्ट गोलंदाज श्री विश्वास शिवलकर यांच्याकडून दिले गेले आहे. उत्कृष्ट क्षेत्ररक्षक श्री रमजान शेख यांच्याकडून दिले गेले आहे. तसेच सन्मान चिन्ह या स्पर्धेमध्ये जो संघ सहभाग होईल त्या संघाला प्रत्येक संघाला मात्र सन्मान चिन्ह दिलं गेलं आहे. कैलासवासी सतीश शिवलकर सौ तसेच व कैलासवासी अमय डोंगरे यांच्या स्मरणार्थ श्री अनुप शिवलकर यांच्याकडून दिलं गेलं आहे. आणि या स्पर्धेसाठी जे विशेष स्पॉन्सर आम्हाला पाहायला मिळतात या स्पर्धेसाठी मोलाचा वाटा पाहायला मिळतोय. शशिकांत गंगाधर पटवर्धन पुणे, तसेच बंधुशेठ कदम प्रसिद्ध उद्योजक, सनत खान सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर, अनिकेत हर्षे उद्योजक, समीर शेठ कदम उद्योजक, गुड्डू खान सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर, आदरणीय संजयजी लोखंडे शाखा प्रमुख आणि भैया शिंदे उद्योजक, विश्वास शिवलकर उद्योजक, विनीत माटल शौर्य डीजे साऊंड, तसेच विनोद कुवार शौर्य स्पोर्ट्स, प्रवीण धुमक आदरणीय प्रवीणजी धुमक पोलीस पाटील सडी गावाचे यांचा सुद्धा मोलाचा वाटा या स्पर्धेमध्ये पाहायला मिळतोय. तसेच समीर धुमक अधिष्ठी कृपा शिरगाव संघाचा कर्णधार इकडे यायचा आहे. तसेच चला लगेच ग्राउंडचा ताबा घ्यायचा आहे. आरबॉईज कालच्याडी संघाने नाणेफेकीचा टॉस जिंकलाय. निर्णय आमच्यापर्यंत त्वरित कळवायचा आणि आपण ग्राउंडचा ताबा घ्यायचा आहे. सामन्याला विलंब होतोय. क्षेत्ररक्षणचा निर्णय घेतलाय. चला क्षेत्ररक्षण त्वरित सजवायचा आहे. तसेच समीरजी धुमक, ओंकार कुटे, गुरुनाथ लोखंडे, सतीश माने, विठ्ठल पाली, अनुप शिवलकर, हितेश शिवलकर, रमजान शेख, आदरणीय सौ स्मिता धुमक उपसरपंच सडिये गावाच्या, तसेच प्रभाकर धुमक, गजा बारगुडे, किशोर पालिये, अशोक शिवलकर, शशिकांत धुमक, महेंद्र कुर्डे, मिलिंद कुर्डे, तसेच राकेश शिवलकर, संतोष शिवलकर, अशोक मयेकर, प्रकाश गावडे, बबन नेवरेकर, मंगेश आमरे, दीपेश खवळे, तसेच तारक मयेकर, निलेश सागवेकर, सुभाष बंधू शिवलकर, दादा कदम, रवींद्र भातडे, संजय लोखंडे, संतोष बारगुडे उपसरपंच, तसेच पाटील डॉक्टर कोतवडे, दिनेश कुर्डे आणि या स्पर्धेचे मुख्य आयोजक आपल्याला पाहायला मिळतात आहे, ज्यांच्या माध्यमातून ही स्पर्धा आयोजित केली गेली आहे. दीपेश पालिये, आदरणीय मनीषचा आधारस्तंभ ज्यांनी पाठिंबा मोलाचा वाटा त्यांचा समीरजी शेठ कदम, प्रवीणजी धुमक, संजय लोखंडे, किशोर पालिये, प्रभाकर धुमक, विठ्ठल पालिये, राजाभाऊ धुमक, निलेश सागवेकर आणि दिनेश कुर्डे यांचं सर्वांचं मी मनापासून या स्पर्धेनिमित्त आभार मानतो. तुमच्यामुळे ही स्पर्धा आज इथे साकार झाली आणि अंतिम दिवस या स्पर्धेचा आपण पाहतोय मेगा फायनल डे या स्पर्धेचा. आणि या स्पर्धेसाठी आपण ही स्पर्धा लाईव्ह टेलिकास्ट जी घरोघरी पोहोचवली जाते आहे. या स्पर्धेचे रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्हचे मान्य श्री सौरभजी मयेकर यांचं सुद्धा सहर्ष स्वागत. या स्पर्धेनिमित्त स्वतः आज ऑपरेटरची भूमिका म्हणून पार पाडतायत, त्यांचं सुद्धा या स्पर्धेनिमित्त स्वागत. कॅमेरामॅन आमचे सिद्धांत पाहायला मिळतात आहे, त्यांचं सुद्धा या स्पर्धेनिमित्त स्वागत. पंचांची भूमिका तसेच पंच या स्पर्धेत निमित्त 4 दिवस सलग पंच म्हणून कामगिरी पाहतात आहे. राजू शिंदे, मनीष पवार, मुन्ना शिंदे, रुपेश भात्रे हे सर्व पंच सर आमच्यासोबत जोडले जात आहेत. तसेच या आमचा आवाज तुमच्यापर्यंत जो पोहोचला जातो ते डीजे साऊंड सर्व्हिस उपलब्ध करून दिले आहे. शौर्य डीजे साऊंड सर्व्हिस, विनीतजी माटल आणि संपूर्ण टीम. आणि या स्पर्धेचं देखण्याचं आयोजन केलं गेलं आहे. असे डेकोरेटर्स, मनीषजी डेकोरेटर्स आणि संपूर्ण टीम. आणि या स्पर्धेचे खेळपट्टीची इथे उपस्थिती, जागाची उपस्थित करून दिली आहे, असे हे मैदान जे उपलब्ध करून दिले आहे. आदरणीय पांडुरंगजी धुमक सहपरिवार
त्यांचं सर्वांचं मी या स्पर्धेनिमित्त सहर्ष स्वागत करतो आणि आभार मानतो. नेक्स्ट मॅच कडे जातो. पुन्हा एकदा नवीन सामना मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतो. आरबॉयज रत्नागिरी खालच्या आडी संघ आणि दुसऱ्या बाजूला अधिष्ठी आडी हा संघ पाहायला मिळतोय. टॉसचा मात्र बॉल झाला आणि क्षेत्ररक्षणचा निर्णय घेतलाय. आरबॉयज खालची आली या संघाने पहिल्यांदाच गोलंदाजी ट्रॅकवरती गोलंदाज पाहायला मिळतोय. प्रसाद पाहायला मिळतील गोलंदाजी ट्रॅकवरती. पुढचा चेंडू पाहायला मिळतोय. इथे मात्र पंच केला गेलाय. संकेतच्या माध्यमातून चौकार येतोय. जर्सी क्रमांक पाहायला मिळतोय 6070 हा जर्सी क्रमांक प्रदान करून पाहायला मिळतील. मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय की आमच्या स्क्रीनवरती संकेत यांना गोलंदाज पुढचा चेंडू घेऊन इथे मात्र चांगला चेंडू पाहायला मिळतोय. परंतु इथे मात्र काय करताय मैदानाच्या आतमध्ये संकेत बाद होत आहेत. पहिला धक्का बसतोय. हे बॅटर मैदानाच्या आतमध्ये दाखल होईल. अधिष्ठी आडी हा संघ मात्र फलंदाजी करता पाहायला मिळतोय. पहिला धक्का जरूर बसला गेलाय संकेतच्या माध्यमातून. पुढचा चेंडू घेऊन गोलंदाज पाहायला मिळतोय. गोलंदाजी ट्रॅकवरती प्रसाद पाहायला मिळते. सन्मान दिला गेला पहिल्या चेंडूवरती. न्यू बॅटर स्वप्नील मात्र दाखल झालाय. पहिल्या चेंडूवरती सन्मान दिलाय. चेंडू आढळला जातो. डॉट बॉल येतोय. पुढचा चेंडू घेऊन गोलंदाज बॅटम राऊंड विकेट. इथे मात्र काय करताय पंचांचा इशारा येतो. नो बॉल. अतिरिक्त धावा फलकावरती पाहायला मिळतील. प्लस 1 एकूण 2 धावा फलकावरती. संख्या मात्र 2 पुढे सरसावेल. 6 धावा फलकावरती पाहायला मिळते. इथे मात्र चांगला चेंडू पाहायला मिळतोय. क्लीन बोल्ड होत आहेत फलंदाज. स्वप्नील मात्र धक्का क्रमांक दुसरा पाहायला मिळतोय. आदित्य आडी या संघाला स्वप्नील याच्या रूपामध्ये पाहायला मिळतोय. आपण पाहू शकता मेगा स्क्रीन वरती दृश्य पाहतो. या संपूर्ण ग्राउंडचं विकण्याचं आयोजन पाहायला मिळतंय. गोलंदाजी ट्रॅकवरती पाहायला मिळतील. यश येतोय गोलंदाजी ट्रॅकवरती. पहिल्या चेंडू मात्र यशचा अतिरिक्त धावा फलकावरती पाहायला मिळतात आहे. यशच्या माध्यमातून प्रतीक येतोय गोलंदाजी ट्रॅकवरती. ते मात्र यश इथे मात्र पाहायला मिळतंय. बाद होतोय. पहिल्या चेंडूवरती पेश करत असताना धक्का क्रमांक तिसऱ्या मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. अधिष्ठी आडी या संघाला गोलंदाज प्रतीक पुढचा चेंडू घेऊन इथे मात्र पाहायला मिळत आहे. पंचांचा इशारा येतो. नो बॉल. अतिरिक्त धावा फलकावरती पाहायला मिळतील. तसेच आदरणीय निलेशजी सांगवीकर यांचं सुद्धा या स्पर्धेनिमित्त आगमन झालं. त्यांनी सुद्धा व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हायचंय. विनंती करतो की आपण व्यासपीठावरती या. तुमचा पाठिंबा या स्पर्धेतील आयोजकांना लाभला. तुम्ही आपण इथे यायचंय तर तुम्हाला मी विनंती करतो की आपण व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हायचंय. पुन्हा एकदा गोलंदाज पुन्हा एकदा जातो मैदानाच्या आतमध्ये. फुलटा चेंडू पाहायला मिळाला. चांगला फटका जरूर पाहायला मिळतो. चेंडू 4 धावांसाठी दणदणीत कडक असा मात्र पंचांचा इशारा येतोय. शॉर्ट रन. इथे मात्र कोणतीही धाव नाही. डॉट बॉल जरूर पाहायला मिळतोय. गोलंदाज पुढचा चेंडू घेऊन इथे पाहायला मिळतोय. इथे मात्र 1 धावा दाखल करते पाहायला मिळतील. यशस्वी थोडीसे बीट झाले. चेंडू डिक्लेअर झोन मध्ये ट्रॅव्हल झालाय. पुन्हा एकदा पाहायला मिळत आहे. चांगला चेंडू पाहायला मिळत आहे. पंचांचा इशारा येतोय. एक धाव फलकावरती. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावी. षटक क्रमांक मैदानाच्या आतमध्ये समाप्त होत आहे. दुसरं समाप्त होत आहे. धावसंख्या मात्र 2 पोहोचली आहे. आदरणीय विलासजी सुर्वे यांचं सुद्धा आगमन झालं या स्पर्धेनिमित्त. त्यांनी सुद्धा व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचंय. धावसंख्या मात्र 15 धावा फलकावरती पाहायला मिळतील. गोलंदाजी ट्रॅकवरती येतोय. निलेश येतोय गोलंदाजी ट्रॅकवरती. चांगला फटका पाहायला मिळतोय. यशच्या माध्यमातून पुन्हा एकदा पंच करण्याचा प्रयत्न होता. चेंडू आणि बॅटचा संपर्क नाही. डॉट बॉल येतोय. जरूर पाहायला मिळतोय. दबाव पाहायला मिळतोय. प्रेशर पाहायला मिळतोय मैदानाच्या आतमध्ये. अंतिम दिवस आज पाहायला मिळतोय. इथे मात्र चांगला फटका पाहायला मिळतोय. परंतु तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण सुद्धा पाहायला मिळालं. डॉट बॉल जरूर येतोय. चेंडूची जरूर सांगतो ते गोलंदाज पुन्हा एकदा पुढचा चेंडू घेऊन इथे मात्र चांगला पंच केलाय.
चेंडू निघून चालला आहे चौकारासाठी. धावसंख्या मात्र आता पुन्हा एकदा 4 ने पुढे सरसावेल. पुन्हा एकदा इथे मात्र पंच पुढचा चेंडू होता, पंच करण्याचा प्रयत्न होता. चेंडू आणि बॅटचा संपर्क नाही. डॉट बॉल येतोय, जरूर पाहायला मिळतोय. षटक क्रमांक 3 समाप्त होत्या. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचल्या 23 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. आधी हा संघ पाहायला मिळतोय, तर दुसऱ्या बाजूला संघ आर बॉईज खालची आली या संघ पाहायला मिळतो. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचल्या 23 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. इथे मात्र पंचांचा इशारा येतो, नो चेंडू पाहायला मिळतोय. अतिरिक्त धावा. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावेल. गोलंदाज इथे मात्र अलांद कार्पेटचा फटका जरूर पाहायला मिळतो. क्षेत्ररक्षक तिथे चेंडू अडवला जातोय. भन्नाट वेगाने चेंडू मारला होता, परंतु इथे चेंडू अडवला गेला. डॉट बॉल पाहायला मिळतोय. असं दृश्य पाहायला मिळतंय. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावेल. 20 धावा धावफलक 29 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. धावसंख्या 29 धावा धावफलकावरती पाहायला मिळत आहे. पुन्हा एकदा पंच केलाय, बॅकफुटला आले, पंच केला गेला. धावसंख्या मात्र 33 धावा धावफलकावरती पाहायला मिळत आहे. कुठेतरी संघ अडचणीमध्ये सापडला होता, परंतु यशने चांगली कामगिरी पाहायला मिळते यशच्या माध्यमातून. तर मात्र चांगली फटकेबाजी पाहायला मिळते. इथे मात्र चांगला चेंडू पाहायला मिळतोय. वेगाने चेंडू टाकला होता. कालच्या दिवसामध्ये सुद्धा ऑल परटवणे संघाचे गोलंदाज पाहायला गेले. बबलू यांच्या माध्यमातून भन्नाट वेग आणि आज मात्र इथे पाहायला मिळतो, चांगला चेंडू पाहायला मिळतात. यावेळेस मात्र दिशा भरकटली गेली आहे. अतिरिक्त धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. व्हाईट बॉल येतोय. पुन्हा एकदा पंच केलाय, नो चेंडू पाहायला मिळतोय आणि चेंडू निघून चाललाय चौकारासाठी. 5 धावा पाहायला मिळतील. या चेंडूवरती मात्र खराब चेंडू पाहायला मिळाला. क्रिकेटच्या पटलावरती खराब चेंडूचा समाचार घ्या, चांगल्या चेंडूला सन्मान द्या. याच प्रत्युत्तर मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळालं. खराब चेंडूचा सन्मान घेतला, खराब चेंडूला मात्र पाठवून दिलं 4 धावासाठी आणि चांगल्या चेंडूला मात्र सन्मान दिला गेला. धावसंख्या मात्र 4 ने पुढे सरसावेल. जाऊन पोहोचली. 43 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आणि 44 धावांचं लक्ष ठेवलं गेलं आहे. पाहायला मिळतील. पहिला चेंडू पाहायला मिळतोय. इथे काय करतोय, आमच्या मुख्य व्यासपीठावरती चेंडू निघून चाललाय. पंचांचा इशारा येतोय. दोन धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. गोलंदाज पुढचा चेंडू घेऊन यावेळेस मात्र पुन्हा एकदा पाहायला मिळतं. पंचांचा इशारा येतो. 9+1 एकूण 2 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. गोलंदाज पुढचा चेंडू घेऊन विकेट पाहायला मिळतील.
इथे मात्र चांगला पंच पाहायला मिळतोय, चौकार येतोय, पंचांचा इशारा नो बॉल सुद्धा येतोय, म्हणजे अतिरिक्त धावा धावफलकावरती पाहायला मिळतील आणि 5 धावा मात्र या धावफलकावरती आता ऍड होतील. धावसंख्या मात्र 5 ने पुढे सरसावेल. 9 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. पुन्हा एकदा मात्र इथे भन्नाट वेग पाहायला मिळतोय. सिंधू जातो डिक्लेअर झोन मध्ये एका धावेसाठी. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावेल. 10 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. 44 धावांचं मापक असं आव्हान पाहायला मिळत आहे. सलामीवीरची जोडी प्रतीक आणि संकेताची जोडी पाहायला मिळते मैदानाच्या आतमध्ये. पुन्हा एकदा इथे काय करताय मैदानाच्या आतमध्ये. पुन्हा एकदा पंचांचा इशारा येते. व्हाईट बॉल, अतिरिक्त धावा प्लस 1, एकूण 2 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. खराब गोलंदाजी पाहायला मिळते मैदानाच्या आतमध्ये. कुठेतरी रोखून ठेवलं होतं आता, परंतु दिशा भरकटले जात आहेत गोलंदाज. अतुल पुन्हा एकदा इथे मात्र चांगला चेंडू पाहायला मिळतोय. चांगला चेंडू टाकला गेला. इथून चेंडू वेगाने निघून गेला. डॉट बॉल येतोय. धावसंख्या इथेच थांबली आहे. गोलंदाज पुढचा चेंडू घेऊन आपल्या षटकात येईल. इथे मात्र पंच केलाय. चांगला पंच पाहायला मिळतोय. चेंडू निघून चाललाय चौकारासाठी. चांगला फटका पाहायला मिळतोय मैदानाच्या आतमध्ये. धावसंख्या मात्र 4 ने पुढे सरसावेल. 15 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. इथे मात्र भन्नाट वेग पाहायला मिळतोय. पायावरती चेंडू बदलण्याचा प्रयत्न होता. डॉट बॉल येतोय जरूर. मात्र षटक क्रमांक पहिल्या समाप्त होतं. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आहे. 18 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. 18 धावा. 44 धावांचं लक्ष ठेवलं गेलं. धावसंख्या 18 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. नवीन गोलंदाज गोलंदाजी ट्रॅकवरती येतील. गोलंदाजी ट्रॅकवरती पहिला चेंडू पाहायला मिळतोय. चांगला फटका जरूर पाहायला मिळाला होता, परंतु बॉक्स आउट होत आहेत गोलंदाज. बाद होत आहेत संकेत. मात्र पहिला धक्का पहिला जरा पाहायला मिळतोय. आदिष्टी आणि या संघाला 44 धावांचा लक्षाचा पाठला करताना पाहायला मिळतोय. मैदानाच्या हातमध्ये सलामीवीरची जोडी इथे मात्र तोडली गेली आहे. गोलंदाज मात्र बाद होतोय. संकेत मात्र बाद झालाय. पहिल्या चेंडूवरती सन्मान देण्याचा प्रयत्न होता, परंतु इथे मात्र बाद झाले. बॅटर मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतील. प्रसाद दाखल झाले. पंच केला इथे पाहायला मिळतं. इथे मात्र काय करताय क्षेत्ररक्षकाच्या हातून चुकी पाहायला मिळते आहे. चुकीला माफी नाही मित्रा. क्रिकेटच्या पटलावरती तेवढ्या तुम्ही चुका कराल तेवढं कमी आहे. आणि तिची चुकी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळाली आणि चेंडू निघून गेला 4 धावासाठी. असं वाटलं होतं की क्षेत्ररक्षकाला कुठेतरी मी इथे चेंडू पकडेन, पण तसं घडलं नाही. चेंडू निघून गेला. चौकार हातामधून सुटला चेंडू आणि बंडूरांच्या पार जातो चेंडू 4 धावांसाठी. गोलंदाज पुढचा चेंडू घेऊन आपल्या गोलंदाजी त्याकडे सुजल पुन्हा एकदा पंच केला. चेंडू निघून चाललाय. एका धावेसाठी टिकलं. जोर मध्ये 1 धाव पाहायला मिळते आहे. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावती. आता धावसंख्या जाऊन पोहोचली आहे. 22 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. तेवीस धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. गोलंदाज पुरता चेंडू इथे मात्र पुन्हा एकदा पंच केला जातोय. डॉट बॉल येतोय जरूर पाहायला मिळतोय. निर्धार चेंडूची जरूर सांगता होती आहे. पुन्हा एकदा यावेळेस मात्र चांगला पंच पाहायला मिळतोय. प्रसादेच्या बॅट मधून चौकार जरूर येतोय. अंतिम चेंडूवरती षटक क्रमांक मैदानाच्या आतमध्ये पाहायला गेले तर दुसरं समाप्त होतं. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आहे. 27 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. जिंकण्यासाठी येणारे चेंडू 10 आणि जिंकण्यासाठी 17 धावांची आवश्यकता. समीकरण मैदानाच्या आतमध्ये 10 चेंडू आणि 17 धावांची आवश्यकता. गोलंदाज गोलंदाजी ट्रॅकवरती पाहायला मिळेल. संकेत येतो गोलंदाजी ट्रॅकवरती. भन्नाट वेग पाहायला मिळाला संकेतच्या माध्यमातून. डॉट बॉल आलाय. पुढचा चेंडू गोलंदाज संकेत ग्राउंड विकेट. इथे मात्र अतिरिक्त धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. व्हाईट बॉल येतोय. पंचांचा इशारा अतिरिक्त धावा.
धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावेल. कुठेतरी वेगवान अशी गोलंदाजी पाहायला मिळते आहे. एक वेगळ्या शैलीमध्ये गोलंदाजी पाहायला मिळते. इथे मात्र भन्नाट वेग, या अगदी कलवर टप्प्याचा चेंडू पाहायला मिळतोय. पंच करण्याचा प्रयत्न जरूर होता, बॅटचा आणि संपर्क जरूर आला होता, परंतु क्षेत्ररक्षकाने चेंडू यष्टीरक्षकाने अडवला. शॉर्ट बॉल आलाय. गोलंदाज पुढचा चेंडू घेऊन आपल्या षटकातील पार मिनिट पुन्हा एकदा पंच केला गेलाय आणि यावेळेस मात्र 4 धावा पाहायला मिळतील. यावेळेस मात्र फलंदाज सक्सेस झालाय. चौकार येतोय. धावसंख्या मात्र 4 ने पुढे सरसावी. 32 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. फलंदाज पुन्हा एकदा इथे मात्र भन्नाट वेग पाहायला मिळतोय आणि 1 धाव धावफलकावरती पाहायला मिळते. एक चेंडू शेष षटकातील पाहायला मिळतोय. गोलंदाज पुढचा चेंडू मात्र इथे मात्र काय करताय, पंचाचा इशारा येतोय. व्हाईट बॉल +1 एकूण 2 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. धावसंख्या मात्र 2 ने पुढे सरसावती आहे. रन पोहोचले आहे. 35 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. गोलंदाज पुढचा चेंडू घेऊन इथे मात्र पुन्हा एकदा अतिरिक्त धावा पाहायला मिळतात आहे. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावेल. पुन्हा एकदा पंचांचा इशारा येतोय. वाईट +1 एकूण 2 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. अंतिम चेंडूच्या शोधामध्ये पाहायला मिळतं. अतिरिक्त धावा खर्च केल्या जाते आहे. पुन्हा एकदा पंचांचा इशारा येतोय. नो बॉल. अतिरिक्त धावा धावफलकावरती पाहायला मिळते. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावती आहे. 39 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. पंच केला गेला. अंतिम चेंडूवरती पाहायला मिळतो आणि चौकार जरूर येतोय. धावसंख्या मात्र 4 ने पुढे सरसावेल. आता एका धावेची आवश्यकता. 5 चेंडूवरती एका धावेची आवश्यकता मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतील. वैभव येतोच गोलंदाजी ट्रॅकवरती. 5 चेंडूवरती एका धावेची आवश्यकता. पहिला चेंडू निर्धाव येतोय जरूर पाहायला मिळतो. डॉट बॉल आलाय. पुन्हा एकदा 4 चेंडू एका धावेची आवश्यकता. तिथे मात्र बॅटची कडा आणि चेंडू ट्रॅव्हल होतो तिकडे झोन मध्ये एका धावेसाठी. धावसंख्या मात्र आणि इथे मात्र सामना संपला आणि सामना जिंकला गेलाय संघ A D
आणि क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला. चला तरी क्षेत्ररक्षण सजून घ्या. साखरतर शूटर संघ क्षेत्ररक्षण सजवा. सलामीवीरची जोडी दाखल करा. चला आरबॉईज खालची आली. गोलंदाजी ट्रॅक वरती गोलंदाज पाहायला मिळेल. साखरतर शूटर या संघाने प्रथमतः गोलंदाजीचा निर्णय घेतलाय. नेक्स्ट लढत पाहायला मिळते. साखरतर शूटर संघ तर दुसऱ्या बाजूला आर बॉईज खालची आली या संघ पाहायला मिळते. गोलंदाज येतोय. मोहम्मद येतोय गोलंदाजी ट्रॅक वरती. स्ट्रायकिंग एंडला प्रतीकला पाहायला मिळतोय. पहिल्या चेंडू पाहायला मिळतोय. पंचांचा इशारा येतोय. व्हाईट बॉल अतिरिक्त धावा फलकावरती पाहायला मिळत आहे. धावसंख्या मात्र इकडे इथे मात्र धावांचा श्री गणेशा पाहायला मिळत आहे. बॉल पाहायला मिळतोय. प्रत्येकाने संकेताची जोडी पाहायला मिळते. धावसंख्या मात्र 3 धावा फलकावरती पाहायला मिळतील. गोलंदाज मोहम्मद कुर्ताचे निघून आपल्या शतकातील ग्राउंड विकेट पाहायला मिळते. इथे मात्र पंच केला जात आहे. थोडासा ऑब्स्टिकल चिन्ह पाहायला मिळालं होता. चिन्ह डिक्लेअर झोन मध्ये एका धावेसाठी धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावती आहे. गोलंदाज कुर्ताचे निघून ग्राउंड विकेट. चांगला चेंडू पाहायला मिळतोय. पायावरती चेंडू दिला. एका धावेचा प्रयत्न जरूर होता. डॉट बॉल आलाय. तर चेंडूची जरूर सांगतो. त्या धावसंख्या मात्र तिथेच थांबली आहे. धावसंख्या पोहोचली आहे. 4 धावा फलकावरती पाहायला मिळतील. यावेळेस मात्र डॉट बॉल पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. आपण पाहू शकता स्क्रीन वरती दोन्ही बॅटर मैदानाच्या आतमध्ये कान मंत्र देतावेळी पाहायला मिळाले. कॅमेरामॅन आमचे सिद्धांत पाहायला मिळतात आहे. त्यांच्या माध्यमातून चांगलं अचूक टिपलं जात आहे. राज शिवलकर गेले कॅमेरामॅन आमचे. इथे मात्र पाहायला मिळत आहे. पंचांचा इशारा जरूर येईल. एक धाव पाहायला मिळते. पंचांचा इशारा येतोय. एक धाव. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावते. 5 धावा फलकावरती पाहायला मिळतील. गोलंदाज मोहम्मद कुर्ताचे निघून अंतिमच्या निघून आपल्या शतकातील सामना करेल. प्रतीक पाहायला मिळतोय. पंचांचा इशारा येतोय. व्हाईट बॉल अतिरिक्त धावा फलकावरती पाहायला मिळतात आहे. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावते आहे. 6 धावा फलकावरती पाहायला मिळतात आहे. पंच केला गेला आहे. चेंडू निघून चाललाय. चौकारासाठी 4 धावा पाहायला मिळतात. दणदणी तसा कणकणी तसा चौकार पाहायला मिळतोय. 4 धावा फलकावरती पाहायला मिळते. धावसंख्या 10. 3 बाद 10 धावा फलकावरती पाहायला मिळतील. या स्पर्धेसाठी सन्मान चिन्ह दिले गेले आहे. कैलासवासी संपदा सतीश शिवलकर व कैलासवासी अमय्य डोंगरे यांच्या स्मरणार्थ श्री अनुप शिवलकर यांच्याकडून आदरणीय अनुपजी शिवलकर यांचं व्यासपीठावरती आगमन झालंय. त्यांना मी विनंती करतो की आपण व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हायचं. या स्पर्धेनिमित्त आपलं सहर्ष स्वागत. आणि पुन्हा एकदा जातो मैदानाच्या आतमध्ये. धावसंख्या मात्र इथे मात्र बॅटची कडा पाहायला मिळते आहे. चेंडू निघून चाललाय. एका धावेसाठी डिक्लेअर झोन मध्ये. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावी जाता. धावसंख्या पोहोचली आहे. 11 धावा फलकावरती पाहायला मिळते. गोलंदाज पुन्हा एकदा इथे मात्र बॅकफुटला आले. पंच केला गेला. चौकार पाहायला मिळतोय. धावसंख्या मात्र 4 ने पुढे सरसावती आहे. गोलंदाज राईट ग्राउंड विकेट. पुन्हा एकदा पुढचा निघून पाहायला मिळतोय. स्ट्राईक नेंडला पाहायला मिळतोय. संकेत इथे पुन्हा एकदा पंच पाहायला मिळतोय. पायावरती चेंडू हातला होता. त्याला पाठवून दिलाय. चौकारासाठी 4 धावा. गोलंदाज
पुढचं चेंडू घेऊन अनस पाहायला मिळतात. इथे मात्र चांगला पंच केलाय. ची कडा जरूर पाहायला मिळाली. पंच मात्र फसला गेला. क्षेत्ररक्षकाने चांगला झेल टीम. इथे मात्र चेंडू अडवला गेला. डॉट बॉल आलाय. इथे मात्र पंचांचा इशारा येतो. नो चेंडू. अतिरिक्त धावा फलकावरती पाहायला मिळतात. मैदानाच्या आतमध्ये कुठेतरी आता मात्र अतिरिक्त धावा खर्च केली गेली आहे. अंतिम चेंडू घेऊन पाहायला मिळते. इथे मात्र पंच केला गेलाय. चौकार जरूर येतोय. अंतिम चेंडूवरती ठोकलाय. 4-4-4 आणि चौकार पाहायला मिळतोय. धावसंख्या मात्र 4 ने पुढे सरसावी. आता धावसंख्या 24 धावा फलकावरती पाहायला मिळतील. चला मिळूची जोडी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. प्रतिगणी संकेत याची आणि इथे मात्र 4 धावेने अंतिम चेंडूवरती चौकार आला. षटक क्रमांक दुसरा संपलाय. धावसंख्या मात्र 10 पोहोचली आहे. 24 धावा फलकावरती पाहायला मिळतात आहे. 24 धावा फलकावरती पाहायला मिळतात आहे. नवीन गोलंदाजी ट्रॅक वरती येतोय. गोलंदाजी ट्रॅक वरती पाहायला मिळतोय. दोन संघ पाहतोय. एक बाजूला साखर तर सुपर संघ तर दुसऱ्या बाजूला आरबॉईज खालची आली हा संघ पाहायला मिळतोय. पंचांचा इशारा येतोय. व्हाईट बॉल. अतिरिक्त धावा फलकावरती पाहायला मिळतील. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावेल. पंतमुक्ती अध्यक्ष श्री श्याम बंधू शिवलकर व अनुप शिवलकर यांचं त्या स्पर्धेमध्ये आगमन झालं. त्यांना मी विनंती करतो की आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं आहे. अंतिम दिवस या स्पर्धेची अंतिम रात्र पाहायला मिळते. इथे मात्र चांगला पंच पाहायला मिळतोय. अक्षरशः खोदून काढला चेंडूला आणि पाठवून दिला सावकारासाठी. अगदी शेवटची रात्र या स्पर्धेची पाहायला मिळते. गोलंदाज पुढचा चेंडू घेऊन इथे मात्र पाहायला मिळतोय. डॉट बॉल येतोय. निर्धाव चेंडूची जरूर सांगतो ते आहे. धावसंख्या मात्र तिथेच थांबल्या. संघाची धावसंख्या पोहोचली आहे. 29 धावा फलकावरती पाहायला मिळतात आहे. इथे मात्र काय करताय मध्ये 4 मध्ये पंचांचा इशारा येतो. व्हाईट प्लस 1 एकूण 2 धावा फलकावरती ऍड होतील. धावसंख्या मात्र 2 ने पुढे सरसावेल. साखरतोर हा संघाने क्षेत्ररक्षणाचा निर्णय जरूर घेतला. तशी गोलंदाजी होत नाही. मैदानाच्या आतमध्ये कुठेतरी रोखलं जात नाही. इथे मात्र पुन्हा एकदा पंच केलाय. चेंडू निघून चाललाय. प्रतिकेच्या बॅट मधून पुन्हा एकदा चौकार येतोय जरूर पाहायला मिळतोय. 4 धावा फलकावरती पुन्हा एकदा ऍड होतील. धावसंख्या मात्र 4 ने पुढे सरसावते. गोलंदाज पुढचा चेंडू घेऊन इथे मात्र काय करताय. पंचांचा इशारा येतोय. व्हाईट बॉल. चांगली यशस्वी पाहायला मिळतोय. समस्येच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. गोलंदाज इथे मात्र पंच केला गेला आहे. परंतु चेंडू अडवला जातो. डॉट बॉल जरूर पाहायला मिळेल. षटक क्रमांक मैदानाच्या आतमध्ये तिसरं समाप्त होत आहे. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आहे. 36 धावा फलकावरती पाहायला मिळतात आहे. एक बाजूला आरबॉईज खालची आली संघ तर दुसऱ्या बाजूला साखर तर शूटर हा संघ पाहायला मिळतो. धावसंख्या 36 धावा फलकावरती पाहायला मिळतात. षटक क्रमांक तिसरा समाप्त होत आहे. अंतिम षटक घेऊन कोण येतो पाहूया. मैदानाच्या आतमध्ये गोलंदाज येतोय. गोलंदाजी ट्रॅक वरती पाहायला मिळतोय. गोलंदाज पुढचा चेंडू केली. ते मात्र दिशा भरकटली गेली आहे. पंचांचा इशारा येतो. व्हाईट बॉल प्लस 1 एकूण 2 धावा फलकावरती पाहायला मिळतील. गोलंदाज पुढचा चेंडू घेऊन इथे मात्र काय चेंडू पाहायला मिळाला. थोडासा कटरचा वापर जरूर केला गेला. डॉट बॉल पाहायला मिळतोय. गोलंदाज पुढचा चेंडू घेऊन इथे मात्र पंच केला गेलाय. 4 धावा पाहायला मिळतील. धावसंख्या मात्र 4 ने पुढे सरसावती आहे. 42 धावा फलकावरती पाहायला मिळत आहे. अंतिम दिवस पाहायला मिळत आहे. पुन्हा एकदा बॅकफुटला आली आणि पंच केला गेला. 4 धावा पाहायला मिळतील. षटक क्रमांक अंतिम पाहायला मिळतील. गोलंदाजी ट्रॅक वरती चांगली चौकार ठोकले जात आहे. प्रतीकच्या माध्यमातून चांगली फलंदाजी पाहायला मिळते आहे. पुन्हा एकदा इथे मात्र चांगला चेंडू पाहायला मिळत आहे. दांडी गुल केली. इथे मात्र अंतिम चेंडूवरती षटक क्रमांक 4 पहिल्या इनिंगचा खेळ समाप्त होत आहे. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आहे. 46 धावा आणि 47 धावांचं लक्ष ठेवलं गेलं आहे.
गोलंदाज पुढचा चेंडू घेऊन आपल्या षटकातील पुन्हा एकदा इथे मात्र पंच केला होता, परंतु बॅटची कडा जर पाहायला मिळाली. चेंडू ट्रॅव्हल झाला डिक्लेअर झोन मध्ये. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावेल. धाव पोहोचली आता मात्र धावसंख्या मात्र धाव पोहोचले. 5 धावा धाव फलकावरती पाहायला मिळतील. षटक क्रमांक मैदानाच्या आतमध्ये पहिलं पाहायला मिळत आहे. पुन्हा एकदा पंच केलाय आणि इथे मात्र चेंडूला पाठवून दिलाय सीमारेषेच्या पलीकडे. सावकारासाठी पुन्हा एकदा पाहायला मिळतोय 4 धावा. धावसंख्या मात्र 9 धावा पाहायला मिळतात आहे. पुन्हा एकदा पंच केला होता, परंतु चेंडू बॅटची कडा हलकीशी घेऊन गेला. डिक्लेअर झोन मध्ये 1 धाव मिळते. धावसंख्या मात्र पहिले षटक समाप्त होत आहे. धावसंख्या मात्र 10 धावा धाव फलकावरती पाहायला मिळतील. 47 धावांचं मोठं असं आव्हान पाहायला मिळत आहे. एक बाजूला संघ पाहतोय साखरतर शूटर संघ, तर दुसऱ्या बाजूला आर बॉईज खालची आली हा संघ पाहायला मिळतोय. या दोन संघांच्या दरम्यान ही लढत पाहायला मिळते. आजच्या स्पर्धेचा सुंकाई सोमेश्वर क्रिकेट क्लब आयोजित भव्य नाईट अंडर क्रिकेट बॉक्स स्पर्धा सन 2025 अंतिम रात्र या स्पर्धेची मेगा फायनल डे पाहायला मिळतोय. सामना मैदानाच्या आतमध्येला एक बाजूला संघ साखरतर शूटर संघ, तर दुसऱ्या बाजूला संघ पाहतोय आर बॉईज खालची आली हा संघ पाहायला मिळेल. उस्माना सायकिन एंडला गोलंदाज पाहायला मिळतो प्रतीक. पहिला चेंडू अतिरिक्त धावा. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावेल. चांगली गोलंदाजी आहे प्रतीकाची. चांगली फलंदाजी जरूर केली, परंतु आता गोलंदाजी ट्रॅकवरती पाहायला मिळतील. ग्राउंड विकेट पंचांच्या उजव्या बाजूने मारा इथे पाहायला मिळते. बॅटची कडा पाहायला मिळते उस्माना यांची. चेंडू ट्रॅव्हल झाला डिक्लेअर झोन मध्ये एका धावेसाठी. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावते आहे. जबरदस्त आयोजन या स्पर्धेचं पाहायला मिळत आहे. मुख्य व्यासपीठावरती सर्व मान्यवर सुद्धा उपस्थित झाले आहेत. त्यांचं सुद्धा या स्पर्धेच्या निमित्त स्वागत. लाईव्ह टेलिकास्ट ही स्पर्धा घरोघरी पोहोचवली जाते रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्हच्या माध्यमातून. त्यांचं सुद्धा सर्व प्रेक्षक या स्पर्धेचा आनंद घेतात. त्या सर्व प्रेक्षकांचं सुद्धा मी समालोचन कक्षातून पुन्हा एकदा प्रतीक कांबळे सरचे स्वागत करतो या स्पर्धेनिमित्त. हॅलो खेळाडू थोडासा दुखापत पाहायला मिळाला होता. पुन्हा एकदा सामना बोलतो प्रतीक गोलंदाजी ट्रॅकवरती. चेंडू पाहायला मिळतोय मी स्पीड चुकीला माफी नाही क्रिकेटच्या पतलावरती. चेंडू निघून चाललाय चौकारासाठी पाहायला मिळतोय. 4 धावा पाहायला मिळते. धावसंख्या मात्र 4 ने पुढे सरसावेल. जबरदस्त लढत मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. एक बाजूला साखरतर शूटर संघ, तर दुसऱ्या बाजूला आर बॉईज खालची आली या संघ पाहायला मिळतोय. यावेळी मात्र चांगला चेंडू होता, परंतु पंचांचा इशारा येतो व्हाईट बॉल. अतिरिक्त धावा धाव फलकावरती पाहायला मिळतील. कुठेतरी प्रेशर पाहायला मिळतोय, दबाव पाहायला मिळतोय गोलंदाजावरती. पुन्हा एकदा इथे मात्र बॅकफुटला आले होते, मात्र पंच करण्याचा प्रयत्न जरूर होता, परंतु चेंडू आणि बॅटचा संपर्क आला होता, परंतु डॉट बॉल येतोय. फलुत्रीमध्ये चेंडू अडवला गेला. डॉट बॉल आलाय. पुन्हा एकदा गोलंदाज पुढचा चेंडू घेऊन पंच केलाय. पुन्हा एकदा पाहायला मिळतोय चेंडू इथे मात्र चेंडू अडवला जातोय. डॉट बॉल पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. पंचांचा इशारा आलाय. अंतिम चेंडू बाकी पाहायला मिळतोय. शेवटचा चेंडू घेऊन गोलंदाज प्रतीक उस्माना याला इथे मात्र पंच केला गेला. क्षेत्ररक्षण चांगलं पाहायला मिळत आहे. अडवला जातोय चेंडू मात्र पाहायला मिळतोय. डॉट बॉल आलाय. धावसंख्या मात्र 2 षटकाच्या समाप्ती जाऊन पोहोचली आहे. आता 15 धावा धाव फलकावर 18 धावा धाव फलकावरती पाहायला मिळतील. आता येणारी चेंडू बाकी असतील. 10 जिंकण्यासाठी धावा करायचे 29 धावांची आवश्यकता. मैदानाच्या आतमध्ये 10 चेंडू 29 धावांचं समीकरण पाहायला मिळेल. साखरतर शूटर्स या संघासमोर एक मोठं मापक असं आव्हान पाहायला मिळत आहे. समीकरण मैदानाच्या आतमध्ये येणारे चेंडू 10 आणि जिंकण्यासाठी धावा करायचे आहेत. मात्र मैदानाच्या आतमध्ये 29 धावांचं लक्ष. मोहम्मद मात्र स्ट्राईक एंडला. गोलंदाजी ट्रॅकवरती येतोय. निलेश येतोय गोलंदाजी ट्रॅकवरती पाहायला मिळतोय. पहिला चेंडू मात्र पंचांचा इशारा येतोय व्हाईट बॉल. व्हाईट +1 एकूण 2 धावा धाव फलकावरती ऍड होतील. धावसंख्या मात्र 2 ने पुढे सरसावते. येणारी चेंडू अजूनही 10
आणि जिंकण्यासाठी धावा करायच्या 27 धावांची अजूनही आवश्यकता मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. 10 चेंडू 27 धावांचं समीकरण मैदानाच्या आतमध्ये. अजूनही सामना संपलेला नाही मित्रांनो. क्रिकेट हा अनिश्चितीचा खेळ म्हणून ओळखला जातो आणि तो अनिश्चितीचा खेळ आज आपण या नगरीमध्ये पाहायला मिळतोय. सळीच्या नगरीमध्ये पाहायला मिळतोय जबरदस्त लढत. पुन्हा एकदा पंच केला इथे मात्र बॅकफुटला आले होते. पंच केला, चौकार येतोय. 4 धावा मिळते. धावसंख्या मात्र 4 ने पुढे सरसाविला तर धावसंख्या मात्र 24 धावा धावफलकामध्ये पाहायला मिळतात आहे. चांगली फटकेबाजी पाहायला मिळते मोहम्मदच्या माध्यमातून. आठ चेंडू वरती जिंकण्यासाठी अजून 23 धावांची आवश्यकता मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. येणारे चेंडू 8 आणि जिंकण्यासाठी 23 धावांची आवश्यकता. इथे मात्र पुन्हा एकदा बॅकफुटला आले होते पण जरूर केला, परंतु चेंडू क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये पाहायला मिळालाय. डॉट बॉल आलाय. 7 चेंडू वरती अजून 23 धावांची आवश्यकता. पुन्हा एकदा मात्र चांगला चेंडू खोलवर टप्प्याचा चेंडू भन्नाट मारला. यॉर्कर चेंडू पाहायला मिळतोय. वाईट यॉर्करचा प्रयास गोलंदाजाकडून पाहायला मिळाला. डॉट बॉल आलाय. पुन्हा एकदा गोलंदाज पुढचा चेंडू घेऊन पुन्हा एकदा इथे मात्र यष्टा उद्ध्वस्त केल्या गेलाय. धक्का क्रमांक पहिला मैदानाच्या आतमध्ये. साखरतर शूटर या संघाला मात्र 47 धावांचा लक्ष्याचा फाटला करत असताना पाहायला मिळतोय. कुठेतरी समीकरण मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतंय. आता षटक क्रमांक 3 मैदानाच्या आतमध्ये समाप्त होत आहे. अजूनही धावसंख्या मात्र तिथेच थांबली. धावसंख्या 24 धावा. आता येणारे चेंडू 5 आणि जिंकण्यासाठी धावा करायच्या 23 धावांची अजूनही आवश्यकता मैदानाच्या आतमध्ये. 5 चेंडू 23 धावांचं समीकरण मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. आपण पाहतो ही स्पर्धा लाईव्ह टेलिकास्ट रत्नागिरी स्पोर्ट्सच्या माध्यमातून पोहोचवली जाते आहे. आता सौरभजी मयेकर आणि संपूर्ण टीम त्यांची इथे आपल्या सोबत आमच्या सोबत जोडली जाते आहे. त्यांचं सुद्धा या स्पर्धेनिमित्त स्वागत करतो. इथे मात्र उस्माना पाहायला मिळतील. मैदानाच्या बाहेर जाता वेळी पाहायला मिळतात आहे. मेगा स्क्रीन वरती पाहू शकता. नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये येतोय. नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये दाखल होतोय. इथे मात्र पहिला चेंडू पाहायला मिळतोय. तिकडे झोन मध्ये चेंडू ट्रॅव्हल होतोय. एका धावेसाठी धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावी. पुन्हा एकदा नो चेंडू येतोय आणि चौकार आलाय जरूर पाहायला मिळतोय. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली. आता 31 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. आता येणारे चेंडू 4 चेंडू आणि 16 धावांची आवश्यकता. अजूनही 4 चेंडू आणि 16 धावांची आवश्यकता. इथे मात्र चांगला चेंडू पाहायला मिळतोय. 3 चेंडू 16 धावांची आवश्यकता. समीकरण 4 चेंडूवरती 4 चौकारांची आवश्यकता होती. आता मात्र येणारी इथे मात्र काय मिळतंय. चेंडू मात्र अडवला जातो. डॉट बॉल जरुरी येतोय. चेंडू अडवला जातो. फ्री करेपर्यंत कोणतीही धावणे डॉट बॉल आलाय. चेंडूची जरूर सांगता होती आहे. पुढचा चेंडू घेऊन इथे मात्र चांगला चेंडू पाहायला मिळतोय. डॉट बॉल पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. चांगले क्षेत्ररक्षक गोलंदाजी ट्रॅकवरती पाहायला मिळतोय. शुभमच्या माध्यमातून चांगली गोलंदाजी पाहायला मिळते. इथे मात्र पंच केला आणि हा सामना विजयी ठरलाय. संघ आर बॉईज खालची या संघ या सामन्यामध्ये विजयी ठरलाय. आपलं वर्चस्व या स्पर्धेमध्ये कायम स्वरूपी ठेवतो.
समीर शेठ कदम उद्योजक, गुड्डू खान सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर, संजय दादा लोखंडे शाखा प्रमुख हे सुद्धा लाभले आहेत. तसेच भैया शिंदे उद्योजक, विश्वास शिवलकर उद्योजक, विनीत माटल शौर्य डीजे साऊंड, तसेच विनोद कुवार शौर्य स्पोर्ट्स, प्रवीण धुमक आदरणीय पोलीस पाटील सडिये गावाचे पोलीस पाटील आदरणीय प्रवीणजी धुमक हे सुद्धा या स्पर्धेनिमित्त खास मोलाचा वाटा त्यांचा सुद्धा पाहायला मिळतोय. तसेच समीरजी धुमक, ओमकार कुर्डे, तसेच गुरुनाथ लोखंडे, संदेश माने, विठ्ठल पाले, अनुप शिवलकर, सितेज शिवलकर, रमजान शेख आणि सौ स्मिता धुमक उपसरपंच सडिये गावाच्या यांचा सुद्धा मोलाचा वाटा पाहायला मिळतोय. प्रभाकरजी धुमक हे सुद्धा पाहायला मिळतील. गजा बारगुडे, किशोर पाले, अशोक शिवलकर, शशिकांत धुमक, महेंद्र कुर्डे, तसेच मिलिंद कुर्डे आणि राकेश शिवलकर, संतोष शिवलकर, अशोक मयेकर, प्रकाश गावडे, बबन नेवरेकर, मंगेश आमरे, दीपेश कवळे, तारक मयेकर, निलेश सागवेकर, सुभाष बंधू शिवलकर, दादा कदम, रवींद्र भातडे, संजय लोखंडे, संतोष बारगुडे उपसरपंच, पाटील डॉक्टर कोतवडे, दिनेश कुर्डे हे सर्व स्पॉन्सरशिप लाभले. त्यांचं सुद्धा या स्पर्धेनिमित्त आभार. आणि या स्पर्धे जी भरवली गेली आहे ते सर्व आयोजक कमिटी मेंबर दीपेश पाले, मनीष धुमक, साहिल धुमक, सौरभ लोखंडे, दुर्गेश पाले, जयदीप राऊत, अनुज कुर्डे, साहिल कुर्डे, तसेच सहयोग कुर्डे, सार्थक कुर्डे, चैतन्य भरवडे, अनिकेत कुर्डे आणि त्यांच्यासाठी ज्यांना आधारस्तंभ म्हणून त्या संपूर्ण कमिटीला जे आधारस्तंभ लाभले ते म्हणजे समीर शेठ कदम, प्रवीणजी धुमक, संजय लोखंडे, किशोर पाले, प्रभाकर धुमक, विठ्ठल पाले, राजाभाऊ धुमक, निलेश सागवेकर आणि निलेश कुर्डे यांचा सुद्धा पाठिंबा आधारस्तंभ म्हणून या आयोजकांना त्यांच्या माध्यमातून आधारस्तंभ आणि त्यांच्या माध्यमातून ही स्पर्धा साकार होते आहे. तर सर्वांचं सहर्ष स्वागत आणि आभार. तुमचा जर पाठिंबा असेल तर या पर्व नाही तर पुढचे पर्व सुद्धा इथे आपल्याला पाहायला मिळेल. दुसरं पर्व सुद्धा पाहायला मिळेल. तुमकाई सोमेश्वर क्रिकेट क्लब आयोजित स्वर्गीय योगीजी धुमक स्मृती चषक 2025 पर्व पहिलं या स्पर्धेचा आणि आजची शेवटची रात्र या स्पर्धेचे अंतिम मेगा फायनल डे पाहायला मिळतोय. थँक्यू. जाऊया आपण सुमधुर संगीत डीजे मास्टर यांच्याकडे जोडले जाऊया.
नक्कीच तुम्हाला संधी दिली जाईल. चला दोन्ही संघांचा अतिरिक्त खेळाडू आमच्यापर्यंत जरी पोहोचवायचा आहे. दोन्ही संघाचा अतिरिक्त खेळाडू आमच्या इथे यायचं आहे. आपण पाहतोय मुख्य व्यासपीठावरती सर्व मान्यवर वेगळ्या स्क्रीन वरती पाहू शकता. मुख्य व्यासपीठावरती सर्व मान्यवरती स्थानापन्न पाहायला मिळतात आहे. त्यांचं सुद्धा या स्पर्धेनिमित्त सहर्ष स्वागत. आज त्यांच्यामुळे ही स्पर्धा साकार होते असे सर्व मुख्य व्यासपीठावरती सर्व मान्यवर यांचं सहर्ष स्वागत करतो या स्पर्धेनिमित्त. स्वर्गीय पाहतोय योगीजी दुमक स्मृती चषक या चषकामध्ये तुमचं सहर्ष स्वागत पाहतोय सर्वांचं. पुन्हा एकदा जातो नेक्स्ट लढत पाहायला मिळते. एक बाजूला संघ पाहायला मिळेल लक्ष्मी नारायण कासरबिली संघ आणि दुसऱ्या बाजूला गन मास्टर मीरा हा संघ पाहायला मिळतोय. टॉपचा बाद मात्र कासरबिली या संघाने लागलाय आणि प्रथमतः बॅटिंगचा निर्णय घेतलाय. दोन्ही संघांना विनंती करतो की एक्स्ट्रा खेळाडू आमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे. सेकंड कॉल देतोय आपल्याला. दोन्ही संघाचा अतिरिक्त खेळाडू चला मिरची जोडी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. हर्षल आणि गुरुनाथची जोडी गोलंदाजी ट्रॅक वरती. विशाल गोलंदाजी ट्रॅक वरती येतोय. सामना पाहतोय लक्ष्मी नारायण कासारबिली संघ गोलंदाजीचा निर्णय घेतलाय. चला मिरची जोडी पाहायला मिळते. हर्षल आणि गुरुनाथची जोडी. पहिला चेंडू मात्र हर्षल याच्या माध्यमातून सावकार येतोय. सावकारी आता फलंदाज पाहायला मिळतोय. हर्षल ला गोलंदाजी ट्रॅक वरती गोलंदाज पाहायला मिळतोय. विशाल याच्या माध्यमातून गोलंदाजी ट्रॅक वरती पाहायला मिळतोय. ती मात्र पंच केला होता परंतु चेंडू अडवला जातो. डॉट बॉल जरी पाहायला मिळतोय. गोलंदाज घेऊन आपल्या षटकातील पाहायला मिळते. इथे मात्र काय घडतंय. डॉट बॉल येतोय. ती उचली घेतली चेंडूने मात्र आणि डॉट बॉल आलाय. याचा चेंडूची जरूर सांगतो ते लक्ष्मी नारायण कासरबिली संघ तर दुसऱ्या बाजूला गन मास्टर मीरा संघ पाहायला मिळतोय. चला मिरची जोडी मैदानाच्या आतमध्ये फलंदाजीचा निर्णय जरूर घेतला गेलाय परंतु जबरून ठेवलं जातं गोलंदाजाकडून. कमबॅक पाहायला मिळत आहे. विशालाच्या माध्यमातून गोलंदाजी ट्रॅक वरती राईट ग्राउंड विकेटचा मारा. पुन्हा एकदा पुढचा चेंडू आपल्या षटकातील पुन्हा एकदा इथे मात्र जोरदार पंच केला होता. मध्ये चित्रक्षण पाहायला मिळालं. षटक क्रमांक मैदानाच्या आतमध्ये पहिलेच समाप्त होतं. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आहे. 4 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. बिनबाद 4 धावा. गन मास्टर मीरा संघ तर दुसऱ्या बाजूला लक्ष्मी नारायण कासरबिली या संघ पाहायला मिळतोय. कासरबिली या संघाने पहिल्या षटकामध्ये जर धावा केले 4 धावा इथे मात्र पाहायला मिळतात त्यांच्या माध्यमातून. सौरभ येतो गोलंदाजी ट्रॅक वरती. सौरभला दुसरं षटक घेऊन मैदानाच्या आतमध्ये. षटक क्रमांक दुसऱ्या मैदानाच्या आतमध्ये राईट ग्राउंड विकेटचा मारा करतील सौरभ. सायकीला फलंदाज पाहायला मिळतील. गुरुनाथ पाहायला मिळतात आहे. पंचांचा इशारा व्हाईट बॉल येतोय. अतिरिक्त धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. संख्या मात्र 1 ने पुढे सरसावली की मात्र काय वेगळ्या शैलीमध्ये चेंडू पाहायला मिळाला होता. पंचांचा इशारा येतोय. व्हाईट प्लस 1 एकूण 2 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. ऍड होतील. धावसंख्या मात्र 2 ने पुढे सरसावली पोहोचल्या. 7 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात. षटक क्रमांक मैदानाच्या आतमध्ये दुसरा पाहायला मिळत आहे. गोलंदाज सौरभ पुढचा चेंडू घेऊन आपल्या षटकात. इथे मात्र काय मैदानाच्या आतमध्ये घडत आहे ते मात्र डॉट बॉल येतोय. जरूर पाहायला मिळत आहे. थोडीशी फिरकी गोलंदाजीमध्ये पाहायला मिळत आहे. वेगळी शैली सुद्धा पाहायला मिळते गोलंदाजाकडून. वेगळी हातामध्ये शैली सुद्धा पाहायला मिळते. एवढा चांगला चेंडू सुद्धा टाकला जातोय. डॉट बॉल जरूर आलाय. इथे मात्र थोडासा दिशा भरकट गेल्या. चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळत आहे मैदानाच्या आतमध्ये. जरूर चांगलं क्षेत्ररक्षण गन मास्टर मीरा या संघाकडून पाहायला मिळत आहे. तर दुसऱ्या बाजूला लक्ष्मी नारायण कासरबिली या संघ पाहतोय. नाणेपेटीचा टॉसचा बॉल झाला आणि फलंदाजीचा निर्णय घेतला त्यांच्या माध्यमातून. धावसंख्या मात्र पाहायला मिळते. दुसरं षटक मैदानाच्या आतमध्ये मार्गस्थ पाहायला मिळते. प्रगती पथावर पाहायला मिळत आहे.
धावसंख्येत जर विचार केला तर धावसंख्या जाऊन पोहोचली 8 धावा धावफलकावरती पाहायला मिळते. इथे मात्र पंच केला गेलाय. पायामध्ये चेंडू पाहायला मिळाला होता, खोदून काढला, चेंडूला पाठवून दिलाय चौकारासाठी. फलंदाज सौरभ. नेक्स्ट बॉल पाहायला मिळते ग्राउंड विकेट. पुन्हा इथे मात्र पाहायला मिळत आहे रनआउटची संधी पाहायला मिळते का, परंतु इथे मात्र भन्नाट वेगाने थ्रो केला, चेंडू ट्रॅव्हल झालाय. 2 धावा मिळतील या चेंडूवरती. धावसंख्या मात्र 2 ने पुढे सरसावी लता. धावसंख्या जाऊन पोहोचली आहे. 4 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. फलंदाज सौरभ. ग्राउंड विकेट. पुन्हा एकदा पुढचा चेंडू घेऊन यावेळी मात्र काय करताय, इथे मात्र बॉक्स आउट होते पाहायला मिळतील. धक्का क्रमांक पहिला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. बॅटची कडा घेऊन गेला चेंडू, मात्र पंच करण्याच्या नादामध्ये बॅटची कडा घेतली आणि चेंडू मात्र निघून गेला. बॉक्स आउट झालाय मात्र फलंदाज. ध्रुवांकुर गोलंदाज नवीन बॅटर पाहायला मिळतील. पंचांचा इशारा पाहायला मिळतो. व्हाईट बॉल अतिरिक्त धावा पहिल्या चेंडूवरती इथे मात्र ध्रुवांकुरच्या माध्यमातून पाहायला मिळते. खर्च केली जाते इथे मात्र सौरभच्या माध्यमातून. इथे मात्र पुन्हा एकदा चौकार पाहायला मिळतोय. अंतिम चेंडूवरती ध्रुवांकुरच्या माध्यमातून चौकार ठोकला गेला. धावसंख्या मात्र 4 ने पुढे सरसावी जाऊन पोहोचली. आता मात्र 19 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. एक गड्याच्या मोबदल्यामध्ये पाहायला मिळतोय. लक्ष्मी नारायण कासारविली या संघ प्रथमता फलंदाजी कर्तव्य पाहायला मिळतोय. 19 धावा धावफलकावरती 1 गड्याच्या मोबदल्यामध्ये. नेक्स्ट गोलंदाजी ट्रॅकवरती गोलंदाज पाहायला मिळेल. सिद्धेश येतोय गोलंदाजी ट्रॅकवरती. पंच केला इथे मात्र पायावरती चेंडू पाहायला मिळाला होता. पंच केला आणि चौकार जरूर येतोय. पाय फटका लगावला जात आहे. पायावरती चेंडू अक्षरशः खोदून काढतोय फलंदाज. मात्र इथे मात्र फुलटॉ चेंडू होता जरूर पाहायला मिळतोय. पंचांचा इशारा येतोय. एक धाव डिक्लेअर झोन मध्ये ट्रॅव्हल झाला चेंडू. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावी आता. 24 धावा. इथे मात्र 4 पाहायला मिळतात. चौकार जरूर पाहायला मिळतोय. धावसंख्या मात्र 4 ने पुढे सरसावी आता. 28 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. फलंदाज पुढचा चेंडू घेऊन सिद्धेश आपल्या षटकातील. पंच केला गेला इथे मात्र चेंडू ट्रॅव्हल होता डिक्लेअर झोन मध्ये. एका धावेसाठी एक बाजूला संघ पाहतोय लक्ष्मी नारायण कातरविली संघ, तर दुसऱ्या बाजूला गन मास्टर मीरा संघ पाहायला मिळतोय. 2 संघाच्या दरम्यान लढत पाहायला मिळते. तुम्ही मातब्बार संघ मैदानाच्या पाहायला मिळतील. आजच्या दिवसामधील अनेक खेळाडू मातब्बार खेळाडू पाहायला मिळणार आहे. कारण आजचा मेगा फायनल डे आहे. मेगा फायनल डे म्हणजे का अंतिम सामना खेळला जाईल या मैदानावरती. आणि जर कोणता संघ कोणता संघ या ट्रॉफी वरती आपलं नाव करवेल पाहायला मिळेल. आदरणीय किरणजी सुर्वे यांचा व्यासपीठ इथं आगमन झालंय. त्यांना मी विनंती करतो की आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचंय. रितेश येतो गोलंदाजी ट्रॅकवरती. षटक क्रमांक मैदानाच्या समाप्त होतं. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचले 33 धावा धावफलकावरती. रितेश मात्र पहिल्या चेंडू पाहायला मिळतोय. अतिरिक्त धावा धावफलकावरती रितेशच्या माध्यमातून व्हाईट बॉल आलाय, पण त्यांनी दंडित केलं गेलाय. पुन्हा एकदा गोलंदाज रितेश. पुन्हा एकदा पंच केला गेला. क्षेत्ररक्षक पाहायला मिळतोय. भन्नाट वेगाने चेंडू मारला होता. डॉट बॉल आलाय. अंतिम षटक मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. रितेश यांच्या माध्यमातून गोलंदाजी ट्रॅकवरती पाहायला मिळतील. इथे मात्र बॅकफूट आले होते. पंच करण्याचा प्रयत्न होता. डॉट बॉल आलाय. हे चेंडूची जरूर सांगता होती आहे. गोलंदाज पुढचा चेंडू रितेश पाहायला मिळतोय. इथे मात्र चांगला चेंडू पाहायला मिळतोय. आणि काय करताय मैदानाच्या आतमध्ये फलंदाज मात्र माघारी पडतील. बॅटर मैदानाच्या आतमध्ये दाखल होतोय. अर्फन दाखल होतोय. अर्फन येतोय नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये. अर्फन येतोय नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये. सायकी नीडला पाहायला मिळतोय. गोलंदाजी सभार रितेश याच्या माध्यमातून पाहायला मिळतो. चांगली गोलंदाजी जरूर पाहायला मिळते रितेश याच्या माध्यमातून. चौकार ती मात्र काय करताय चांगला फटका पाहायला मिळाला आहे. ती मात्र डॉट बॉल आलाय. चेंडूची जरूर सांगतो होते. धावसंख्या मात्र जर विचार केला तर धावसंख्या कुठेतरी थांबली गेली आहे. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आहे. 34 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील.
इथे मात्र चौकार येतोय अंतिम चेंडूवरती. धावसंख्या मात्र 38 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील आणि 39 धावांचं लक्ष ठेवलं गेलं आहे. मास्टर मीरा संघासमोर 39 धावांचं लक्ष ठेवलं गेलंय. क्रिकेट हाय तो जो खेळा शौर्य सावंत आदरणीय विनीतजी म्हाटल यांचं या स्पर्धेनिमित्त आगमन झालं आहे आणि त्यांची संपूर्ण टीम पाहायला मिळते. त्यांचं सहर्ष स्वागत या स्पर्धेनिमित्त. विनीतजी म्हाटल यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं आहे. गोलंदाजी ट्रॅक वरती दुर्वांकुर पाहायला मिळतील. 39 धावांचे लक्ष पाहायला मिळत आहे. सलामीवीरची जोडी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. लक्ष्मीनारायण कासारवेली संघाच्या दुसऱ्या बाजूला गणमास्टर मीरा संघ पाहायला मिळतोय. इथे मात्र चांगलाच चेंडू पाहायला मिळतोय. भन्नाट वेगाने चेंडू मारला होता परंतु तेवढा चेंडू ताकदीने अडवला गेलाय. डॉट बॉल येतोय. चेंडूची जरूर सांगता पाहायला मिळते. धावसंख्या मात्र 1 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात. इथे मात्र चेंडू ट्रॅव्हल होतोय डिक्लेअर झोन मध्ये एका धाबेसाठी. धावसंख्या मात्र 1 ने पुन्हा एकदा पुढे सरसावी 2 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. 39 धावांचं लक्ष ठेवलं गेलं आहे. सलामीवीरची जोडीचा जर विचार केला तर प्रथमेश आणि सिद्धेश याची जोडी पाहायला मिळते आहे. गोलंदाज पाहायला मिळत आहे. पुन्हा एकदा ध्रुवांकुर पाहायला मिळतोय. इथे मात्र डॉट बॉल पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. मात्र चौकारांची आतिषबाजी करावी लागेल. 39 धावांचं एक मोठं मापक असं आव्हान पाहायला मिळत आहे संघांमध्ये. मीरा या संघासमोर इथे मात्र चांगला चेंडू पाहायला मिळतो. चांगला फटका सुद्धा पाहायला मिळतो. चौकार जरूर आलाय. ते मात्र चौकार पाहायला मिळतात. धावसंख्या मात्र 4 ने पुढे सरसावेल. पण पाहतोय सर्व टेक्निकल टीम इथे रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्हची आणि सुद्धा पाहायला मिळतात. आदरणीय सौरभजी मयेकर यांची संपूर्ण टीम पाहायला मिळते. इथे मात्र त्यांचं सुद्धा या स्पर्धेनिमित्त सगळं. इथे मात्र काय करताय. इथे मात्र चुकीला माफी नाही. क्रिकेटच्या पतलावरती तुम्ही चुका करत त्याला माफी नसते मित्रांनो. एकदा चूक झाली तर गेलेली क्षण पुन्हा येत नाही मित्रांनो. आणि मात्र इथे मात्र 4 धावा पाहायला मिळतात आहे. धावसंख्या मात्र 4 ने पुढे सरसावते आहे. 10 धावा धावफलकावरती मात्र पाहायला मिळतात. षटक क्रमांक मैदानाच्या मध्ये पहिले समाप्त होत आहे. आपण पाहतोय टीम मीटिंग मध्ये एका स्क्रीन वरती पाहू शकता आपण टीम मीटिंग घेतली जाते संघाकडून. कॅमेरामॅन राज पाहायला मिळतात आहे. त्यांच्या माध्यमातून गोलंदाजी ट्रॅक वरती पाहायला मिळतील. अंमर येतात गोलंदाजी ट्रॅक वरती नीला पाहायला मिळतील. पाहायला मिळतात. इथे मात्र पहिला चेंडू पिंच करत असताना पाहायला मिळत आहे. प्रॅक्टिसला आले होते. थोडासा पंच करण्याचा प्रयत्न होता. चेंडू हातामध्ये विसवला. क्षेत्ररक्षकाचा डॉट बॉल आलाय. पुन्हा एकदा चांगला जोरात मारलाय चेंडू. मात्र एवढाच चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं. टीम मध्ये चेंडू अडवला जातोय. डॉट बॉल आलाय.
दबाव पाहायला मिळत आहे. पुन्हा एकदा भन्नाट वेग पाहायला मिळत आहे गोलंदाजाकडून. अमर याच्याकडून चांगली गोलंदाजी पाहायला मिळत आहे. 3 चेंडू मध्ये डॉट आले आहे. डॉट बॉल पाहायला मिळतील. येणारे अजून 2 चेंडू पाहायला मिळतील कशा प्रकारे टाकले जातील. कुठेतरी रोखून ठेवलं गेलं आहे. धावसंख्येत जर विचार केला तर 10 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. 39 धावांचं आव्हान पाहायला मिळत आहे. इथे मात्र पंचांचा इशारा येतो व्हाईट बॉल. आणि एकूण 2 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. धावसंख्या मात्र 2 ने पुढे सरसावेल आता. 12 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. ग्रँड मास्टर विराट संघ 39 धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करता पाहायला मिळतील. इथे मात्र पुन्हा एकदा पंचांचा इशारा. दोन्ही हात समांतर म्हणजेच का व्हाईट बॉलचा इशारा जरूर पोचला गेलाय. अतिरिक्त धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. ते मात्र बॅटची कळा जरूर पाहायला मिळते. चेंडू ट्रॅव्हल होत आहे डिक्लेअर झोन मध्ये. एका धावेसाठी पंचघोषित एक धाव धावफलकावरती मात्र ऍड होईल. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावती आता. एक बाजूला संघ पाहतोय लक्ष्मी नारायण कासरविरी संघ हा सुद्धा ताकदीवर संघ पाहायला मिळतोय. ग्रँड मास्टर मीरा हा संघ सुद्धा ताकदीवर पाहायला मिळतोय. परंतु इथे रोखलं जात आहे. कुठेतरी चांगली गोलंदाजी पाहायला मिळते मैदानाच्या आतमध्ये लक्ष्मी नारायण कासरविली या संघाकडून. पुन्हा एकदा इथे मात्र पाहायला मिळतोय 4 धावा पाहायला मिळतील. या चेंडूवरती चौकार आलाय. अंतिम चेंडूवरती चौकार ठोकला गेलाय. 4 धावा. धावसंख्या मात्र 4 ने पुढे सरसावील. 18 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. येणारे मात्र 10 चेंडूवरती 21 धावांची आवश्यकता मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. सलामीवीरची जोडी मैदानाच्या आतमध्ये अजूनही मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. इतकी विकेट न गमावता आतापर्यंत जर विचार केला तर 18 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. षटक क्रमांक मैदानाच्या आतमध्ये तिसरे घेऊन येतो आहे संघ लक्ष्मी नारायण कासरविली या संघाकडून. नेक्स्ट बॉलर पाहायला मिळतोय सौरभ येतो गोलंदाजी ट्रॅक वरती पाहायला मिळतं. सौरभ पंचाच्या उजव्या बाजूने मारा करतोय. रॅटम राऊंड विकेटचा मारा स्ट्राईक इन प्रथमेश पाहायला मिळतो. 10 चेंडू 21 धावांची आवश्यकता पाहायला मिळत आहे. यावेळी डॉट बॉल व्हाईट चेंडू येतो. अतिरिक्त धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. अजून येणारे चेंडू 10 आणि जिंकण्यासाठी 20 धावांची आवश्यकता. गोलंदाज पुढचा चेंडू इथे मात्र पंच केला गेलाय. बॅटची कडा पाहायला मिळते आहे. इथे मात्र डॉट बॉल येत आहे. निर्धाव चेंडू पाहायला मिळतोय. पेशर आणि दबाव पाहायला मिळतोय मैदानाच्या आतमध्ये. अजून येणारे 9 चेंडू 20 धावांची आवश्यकता. पुन्हा एकदा इथे मात्र काय करताय सुंदरशा इष्टरक्षक पाहायला मिळते. कामगिरी मैदानाच्या आतमध्ये इष्टरक्षकाच्या माध्यमातून चेंडू अडवला जातोय. डॉट बॉल जरूर पाहायला मिळतोय. 8 चेंडूवरती अजून जिंकण्यासाठी जर विचार केला तर 20 धावांची आवश्यकता. यावेळी मात्र यष्टाची पाहायला मिळतात आहे. आणि मात्र फलंदाज प्रथमेश पाहायला मिळत आहे. बॅक टू द पविलियन. पहिला धक्का पहिला हादरा मात्र पाहायला मिळत आहे. अच्छा सौरभ येतोय काय की नेटला. बॅटर मैदानाच्या आतमध्ये सौरभ पाहायला मिळतील. पंच केलं. इथे मात्र काय करताय मैदानाच्या आतमध्ये फलंदाज मात्र बॉक्स आउट होतील. इथे मात्र आमचे राज विलनकर आमच्या कॅमेरामॅनच्या इथे चेंडू मारला होता. धावसंख्या जर विचार केला धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आहे. 19 धावा धावफलकावरतीच पाहायला मिळतात आहे. 20 धावांची आवश्यकता. गोलंदाज पुढचा चेंडू घेऊन आपल्या षटकातील पाहायला मिळेल. नेक्स्ट बॉल. इथे मात्र पुन्हा एकदा चांगला चेंडू पाहायला मिळत आहे. डॉट बॉल आलाय. येणाऱ्या 5 चेंडूवरती 20 धावांची अजूनही आवश्यकता मैदानाच्या आतमध्ये. 5 चेंडू आणि 20 धावांचं समीकरण पाहायला मिळेल. ही मीटिंग घेतली जाते आहे. लक्ष्मी नारायण कासरविली या संघ पाहायला मिळतोय.
5 चेंडू 20 धावांची आवश्यकता सामना जिंकण्यासाठी गन मास्टर नीरज या संघाला. तेजस येतोय गोलंदाजी ट्रॅक वरती. 5 चेंडू 20 धावांचं समीकरण. पहिला चेंडू येतोय चौकार जरूर पाहायला मिळतील. अजूनही 4 चेंडूवरती 4 चौकार ठोकावे लागतील तरच आपण या सामन्यामध्ये विजय होऊ शकता. पाहायला मिळेल गोलंदाज तेजस पुढचा चेंडू घेऊन आपल्या षटकात येईल. पुढचा चेंडू 4 चेंडू 16 धावांची आवश्यकता. इथे मात्र डॉट बॉल पाहायला मिळतोय. निर्धाव चेंडू जरूर येतोय. आता मात्र काय 3 चेंडू येणारे 3 चेंडू आणि 16 धावांची आवश्यकता पाहायला मिळेल. इथे मात्र चेंडू चांगला पाहायला मिळतोय. डॉट बॉल जरूर येत आहे. निर्धाव चेंडू जरूर पाहायला मिळतोय. चेंडू अडवला जातोय. पुन्हा एकदा इथे मात्र पंच केलाय. पुन्हा एकदा चेंडू अडवला जातोय. डॉट बॉल पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. इथे मात्र पंचांचा इशारा. वाईट चेंडू अतिरिक्त धावा धावपलकाचे पाहायला मिळतील. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावेल आणि इथे मात्र निर्धाव चेंडू पाहायला मिळतोय. शतक समाप्त होत आहे आणि हा सामना विजयी ठरतोय.
फलंदाजीसाठी आदरणीय सौ नीता धुमाक उपसरपंच सडे गावच्या यांचं या स्पर्धेनिमित्त आगमन झालं. त्यांना मी विनंती करतो की आपण व्यासपीठावरती सन्मान व्हायचंय. आपलं या स्पर्धेमध्ये स्वागत आहे मॅडम. तुमचा खास मोलाचा वाटा या स्पर्धेमध्ये पाहायला मिळतोय. तुमचं स्वागत आहे या स्पर्धेनिमित्त. यानंतरची लढत पाहायला मिळते. क्वार्टर फायनलची लढत पाहायला मिळेल. आर बॉईज खालची संघ आता दुसऱ्या बाजूला लक्ष्मी नारायण कासरवेली या संघ पाहायला मिळत आहे. आणि बिकीचा टॉसचा बॉस मात्र इथे आर बॉईज खालची या संघे लागला आणि प्रथमतः फलंदाजीचा निर्णय घेतलाय. क्वार्टर फायनलची लढत पाहायला मिळेल. ला प्रतीक पाहायला मिळतं. तर गोलंदाजी ट्रॅक वरती गोलंदाज दुर्वांकुर पाहायला मिळतोय. चारचा निर्णय येतोय पंचाचा. क्वार्टर फायनलची लढत पाहायला मिळते. एक बाजूला संघ आर बॉईज खालची आली संघ तर दुसऱ्या बाजूला लक्ष्मी नारायण कासारवेली संघ. गोलंदाज दुर्वांकुर पहिला चेंडू घेऊन आपल्या षटकातील प्रतीक पेश करेल. पहिला चेंडू मात्र पायावरती पाहायला मिळतोय. भन्नाट वेग अगदी खोलवर टप्प्याचा चेंडू पाहायला मिळतोय. निर्धाव चेंडूची जरूर सांगतो होते आहे. दबाव पाहायला मिळतोय. पहिल्या चेंडू वरतीच दबाव ठेवला जातोय. वर्चस्व पाहायला मिळेल का या स्पर्धेमध्ये संघ. इथे मात्र पंच केला गेला. यावेळेस मात्र पॉवरफुल फटका तिथून बाउंड्री लाईनच्या पलीकडे जातोय. चौकारासाठी 4 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात. प्रत्येकाच्या बॅट मधून चौकार आलाय जरूर. धावाचा श्री गणेशा मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतं. या चौकाराने भव्य स्वागत केलाय. गोलंदाज दुर्वांकुर याचा मात्र पुन्हा एकदा पुढचा बॉल पुन्हा एकदा पंच केलाय. पुन्हा एकदा मात्र चेंडू ट्रॅव्हल झालाय. क्षेत्ररक्षक पाहायला मिळतात आहे. चेंडू अडवला जातोय. डॉट बॉल पाहायला मिळतोय. निर्धाव चेंडूची जरूर सांगतो होते आहे. धावसंख्या मात्र 4 धावा धावफलकावरती. जबरदस्त लढत मैदानाच्या आतमध्ये क्वार्टर फायनलची लढत पाहायला मिळते. अंतिम दिवस या स्पर्धेची अंतिम रात्र पाहायला मिळते. इथे मात्र पुन्हा एकदा पंच केलाय. पायावरती चेंडू टाकली जात आहेत. वारंवार कुठेतरी जखडून ठेवण्याचा प्रयत्न आहे फलंदाजांना. परंतु तेवढे चांगला पंच सुद्धा पाहायला मिळतोय. फलंदाज तेवढे ताकदीचे पाहायला मिळतात. पुन्हा एकदा बॅकफुटला आलाय. पंच केलाय. चेंडू पाठवून दिलाय सीमारेषेच्या पलीकडे. पुन्हा एकदा 4 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. धावसंख्या मात्र पहिलं षटक समाप्त होतं. धावसंख्या जाऊन पोहोचली आहे. 8 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. युट्यूब लाईव्हच्या माध्यमातून जी स्पर्धा घरोघरी पोहोचत आहे जे स्पर्धा जे पाहिले जाते त्यांचं सर्वांचं मी सहर्ष स्वागत करतो. या स्पर्धेनिमित्त समालोचन कक्षातून पुन्हा एकदा प्रतीक कांबळे सर्वांचं सर्व प्रेक्षकांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो. अंतिम दिवस या स्पर्धेचा मेगा फायनल डे पाहायला मिळते. क्वार्टर फायनलची लढत मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. एक बाजूला कासर आर बॉईज खालची आली संघ तर दुसऱ्या बाजूला लक्ष्मी नारायण कासरवेली संघ. दोन्ही संघ मातबार संघ मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतील. अंतिम दिवसामध्ये इथे मात्र चांगला चेंडू पाहायला मिळतोय. शॉर्ट रन इथे मात्र पंचांचा इशारा येतोय. धावसंख्या मात्र इथे मात्र पंचांचा इशारा येतोय. व्हाईट बॉल अतिरिक्त धावा धावफलकावरती. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावील. 9 धावा धावफलकावरती पाहायला मिळते. षटक क्रमांक दुसऱ्या मध्ये आतमध्ये अमर याच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. डॉट बॉल येतोय. संकेत मात्र स्ट्रायकिंग एंडला पाहायला मिळतील. मागच्या मॅच मध्ये चांगली फलंदाजी जरूर केली संकेतच्या माध्यमातून. इथे मात्र पुन्हा एकदा दिशा भरकडली जाते. अतिरिक्त धावा खर्च केली जाते. ती मात्र धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावील. पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. 10 धावा पाहायला मिळते. इथे मात्र पंच केला गेलाय. क्षेत्ररक्षक इथे मात्र चुकी करतील आणि चुकीला माफी नाही. क्रिकेटच्या पतलावरती चुकीला माफी नाही मित्रांनो. चेंडू जातोय सीमारेषेच्या पार. पुन्हा एकदा दणदणीत कणकणीत चौकार पाहायला मिळतोय मैदानाच्या आतमध्ये. गोलंदाज पुढचा चेंडू घेऊन आपल्या षटकातील पाहायला मिळतोय. अमर प्रथम ग्राउंड विकेट. पुन्हा एकदा पंच केलाय. बॅकफुटला आले. उडवलाय चेंडू चाललाय निघून. चौकार साठी पुन्हा एकदा 4 धावा पाहायला मिळतात आहे. काय फलंदाजी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतात. तेवढे ताकदीवार दोन्ही संघ मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतील. एक बाजूला संघ पाहायला मिळतं आर बॉईज खालची आली संघ तर दुसऱ्या बाजूला लक्ष्मी नारायण कासारवेली या संघ पाहायला मिळतोय. या दोन संघाच्या दरम्यान लढत पाहायला मिळते. षटक क्रमांक मैदानाच्या आतमध्ये दुसरं समाप्त होते. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आहे. 19 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील.
बिनबाद 19 धावा. षटक क्रमांक दुसऱ्या मैदानाच्या आतमध्ये समाप्त होत आहे. आज कोणता संघ इथून इतिहास घडवून जाईल पाहायला मिळेल. म्हणून तर मित्रांनो सातत्याने मी बोलत असतो की आयुष्यामध्ये कुठे कधी स्वतःला कधी उद्ध्वस्त होऊ देऊ नका. लोक ढासळलेल्या विटांना सुद्धा सोडत नाही. संकटावरती अशा प्रकारे तुटून पडा की जिंकला तरी इतिहास आणि हरला तरी इतिहासच घडला पाहिजे. परंतु आज इथून कोणता संघ इथून इतिहास घडवून जाईल पाहायला मिळेल. तुमकाही सोमेश्वर क्रिकेट क्लब आयोजित भव्य नाईट अंडर क्रिकेट स्पर्धा पाहायला मिळतात आहे. अंतिम रात्र या स्पर्धेची पाहायला मिळतील. फलंदाज इथे मात्र पंचाचा इशारा येतो व्हाईट बॉल. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावेल. धावसंख्या धन पोहोचली आहे 24 धावा दाखल करते पाहायला मिळते. इथे मात्र क्लास पाहायला मिळतोय. प्रतिक्रियाचा पाहायला मिळतोय. चेंडू निघून चाललाय चौकारासाठी 4 धावा. धावसंख्या मात्र 4 ने पुढे सरसावेल. यानंतरची क्वार्टर फायनलची लढत पाहायला मिळणार आहे. दोन्ही मातब्बार संघ मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतील. सावकार ट्रॅव्हल्स संघ तर दुसऱ्या बाजूला ऑल परटवणे नावाजलेले संघ. रत्नागिरी जिल्ह्यामधील एक नावाजलेले खेळाडू पाहायला मिळतील. धुरंधर पाहायला मिळतील या क्रिकेटच्या पतलावरती. या नगरीमध्ये पाहायला मिळतील. सडी गावामध्ये पाहायला मिळतील. आज अंतिम दिवस या स्पर्धेचा. मोठमोठे खेळाडू पाहायला मिळतील. ऑल परटवणे संघ हा नावाजलेला संघ पाहायला मिळतोय. नेक्स्ट मॅच मध्ये पाहायला मिळतील. परंतु चालू असलेली लढत तर विचार केला तर लक्ष्मी नारायण कासारवेली संघ तर दुसऱ्या बाजूला आर बॉईज खालची आली संघ पाहायला मिळतोय. या दोन संघाच्या दरम्यान लढत पाहायला मिळते. फलंदाज पुढचा चेंडू घेऊन इथे मात्र पंच केला. चेंडू निघून चाललाय 4 धावांसाठी. धावसंख्या मात्र 4 ने पुढे सरसावेल. षटक क्रमांक मैदानाच्या आतमध्ये तिसरा समाप्त होत आहे. धावसंख्या मात्र 4 ने पुढे सरसावते आहे. 40 धावा दाखल करते पाहायला मिळतील. चांगली फटकेबाजी जर पाहायला मिळते. हर्षल येतो गोलंदाजी ट्रॅक वरती. अंतिम षटक मैदानाच्या आतमध्ये हर्षल याच्या माध्यमातून इथे मात्र पहिल्या चेंडू पाहायला मिळतोय. नो बॉलचा इशारा. पंचांचा अतिरिक्त धावा दाखल करते पाहायला मिळतात आहे. षटक क्रमांक अंतिम. पुन्हा एकदा दिशा भरकटली जात आहे. अतिरिक्त धावा पुन्हा एकदा पाहायला मिळतात आहे. धावसंख्या मात्र पुन्हा एकदा 1 ने पुढे सरसावेल. इथे मात्र चांगला चेंडू पाहायला मिळतोय. पंचांचा इशारा परंतु वाईट चेंडू. अतिरिक्त धावा पाहायला मिळतात आहे. अतिरिक्त धावांचं इथे मात्र पाहायला मिळतं. पहिल्या चेंडूच्या शोधामध्ये पाहायला मिळतील गोलंदाज. इथे मात्र एक धाव पूर्ण होईल का पाहायला मिळेल. इथे मात्र एक धाव कंप्लीट केली जाते. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावेल. आता जाऊन पोहोचली धावसंख्या 44 धावा दाखल करते पाहायला मिळतील. क्वार्टर फायनलची लढत कोणता संघ इथे सेमीफायनल मध्ये दाखल पाहायला मिळेल. एक बाजूला संघ आर बॉईज खालची आली संघ तर दुसऱ्या बाजूला लक्ष्मी नारायण कासारवेली या संघांमध्ये ही लढत पाहायला मिळते. नेक्स्ट लढत पाहायला मिळेल सावकार ट्रॅव्हल्स संघ तर एक बाजूला ऑल परटवणे संघ पाहायला मिळेल. कालच्या दिवसामध्ये कालच्या रात्रीमध्ये चांगली फटकेबाजी पाहायला मिळालेली ऑल परटवणे या संघाकडून. यावेळेस मात्र पंचांचा इशारा येतो. व्हाईट टॉस एकूण 2 धावा दाखल करते पाहायला मिळते. धावसंख्या मात्र 2 ने पुढे सरसावेल. आता 50 धावा दाखल करते पाहायला मिळतात. 50 होते आहे संघाची. ते मात्र आर बॉईज खालची आली या संघाची. धावसंख्या मात्र पुन्हा एकदा प्रतिकेच्या बॅट मधून चौकार येतोय जरूर. धावसंख्या मात्र 4 ने पुढे सरसावेल. पुन्हा एकदा पंच केला जातोय. पुन्हा एकदा चौकार येतोय. 4 धावा पुन्हा एकदा पाहायला मिळते. धावसंख्या मात्र 4 ने पुढे सरसावती आहे. धावसंख्या धन पोहोचली आहे 58 धावा आणि 59 धावांचं लक्ष्य. मोठं आव्हान पाहायला मिळेल.
येते मैदानाच्या आतमध्ये. पुढचा चेंडू घेऊन इथे मात्र चांगला चेंडू पाहायला मिळतोय. डॉट बॉल पाहायला मिळतोय. दुसरा चेंडू डॉट बॉल पाहायला मिळतोय. निर्धाव चेंडूची जरूर सांगता होते आहे. हुकून ठेवलं जाते कुठेतरी 59 धावांचं लक्ष्याचा पाठला करत असेल. इथे मात्र चांगला चेंडू पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा डॉट बॉल येतोय. पुन्हा एकदा निर्धाव चेंडू पाहायला मिळतोय. जखडून ठेवलं जात आहे. अजूनही 2 चेंडूची इथे मात्र पंचांचा इशारा जरूर आलाय. यावेळेस मात्र चौकार जरूर येतोय. धावांचा श्रीगणेशा पाहायला मिळतोय. 4 धावा पाहायला मिळतील. फलंदाज पुढचा चेंडू घेऊन आपल्या शतकातील 3 चेंडू पाहायला मिळतात आणि चौकार येतोय जरूर. 4 धावा पाहायला मिळते. धावसंख्या मात्र 8 धावा पाहायला मिळतील. षटक क्रमांक मैदानाच्या मध्ये पहिले समाप्त होत आहे. 8 धावा 3 बाद 59 धावांचं लक्ष्य पाठला करत असताना पाहायला मिळतोय. लक्ष्मीनारायण कासारबिली हा संघ सुद्धा तेवढा साक्षीवार संघ पाहायला मिळतोय. 2 संघाच्या दरम्यान ही लढत कठोर पाण्याची लढत पाहायला मिळते आहे. आरबाईचं खालची आली संघ सुद्धा पाहायला मिळते. नेक्स्ट लढत पाहायला मिळेल सावकार ट्रॅव्हल्स संघाचा दुसऱ्या बाजूला ऑल परटवणी हा संघ पाहायला मिळतोय. चला दोन्ही संघाच्या कर्णधाराने टॉस साठी यायचंय. यावेळेस मात्र चांगला चेंडू पाहायला मिळाला. पंचांचा इशारा येतो. 4 धावा 9 प्लस चौकार पाहायला मिळतोय. 5 धावा मिळतील. पुन्हा एकदा पुढचा चेंडू इथे मात्र पंच केलाय. पुन्हा एकदा चेंडू निघून चाललाय. 4 धावांसाठी पाहायला मिळतोय. 2 चेंडूवरती 2 बॅक टू बॅक चौकार पाहायला मिळाला. पहिला चेंडू नव्हता त्यावरती तुझा चौकार ठोकला गेला. धावसंख्या मात्र पुन्हा एकदा 4 ने पुढे सरसावी धावसंख्या जाऊन पोहोचले. 17 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. 17 वरती कोणत्या संघाला खतरा होईल पाहायला मिळेल मैदानाच्या आतमध्ये. अंतिम रात्र या स्पर्धेची पाहायला मिळते. मुख्य व्यासपीठावरती मान्यवर सर्व उपस्थित मान्यवरांचे सुद्धा मी सहर्ष स्वागत करते या स्पर्धेनिमित्त. पुन्हा एकदा चांगली गोलंदाजी परंतु यावेळेस मात्र दिशा भरकटते गेल्या. व्हाईट बॉल येतोय. इथे मात्र अतिरिक्त धावा पाहायला मिळतील. पुन्हा एकदा इथे मात्र पंच केला गेला आहे. गोलंदाजीच्या डोक्यावरून मारला चेंडू 4 धावांसाठी. धावसंख्या मात्र 4 ने पुढे सरसावी आता 22 धावा. पुन्हा एकदा इथे मात्र चौकार येतोय. पुन्हा एकदा इथे मात्र खराब क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं. चेंडू अडण्यासारखा होता परंतु चेंडू निघून गेला 4 धावांसाठी. पुन्हा एकदा गोलंदाज इथे मात्र पुन्हा एकदा नो चेंडू आणि चौकार पाहायला मिळतोय. 4 धावा 5 धावा मिळतील या चेंडूवरती. धावसंख्या मात्र 5 ने पुढे सरसावी जात आहे. 31 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. अजून 2 चेंडू शेष पाहायला मिळतील. 59 धावांचं लक्ष. जर या 2 चेंडूवरती जर चौकार आले ना मित्रांनो तर सामन्यामध्ये मजा येईल. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली 8 धावा. धावसंख्या मात्र 31 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. अजून येणारे मात्र 12 चेंडू 28 धावांची आवश्यकता मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. यावेळेस मात्र पंच केला आहे. 4 धावा पाहायला मिळतात आहे. अजूनही 11 चेंडू 18 जिंकण्यासाठी 24 धावांची आवश्यकता. कुठेतरी माफक आव्हान पाहायला मिळत आहे. कुठेतरी पहिल्या षटकावरती चांगली गोलंदाजी पाहायला मिळाली होती. त्यानंतर इथे गोलंदाजाला दाखल केलं गेलं. निलेशला खराब गोलंदाजी पाहायला मिळते. नो बॉल येतोय. पंचांकडून अतिरिक्त धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. पुन्हा एकदा गोलंदाज पुढचा चेंडू घेऊन इथे मात्र पुन्हा एकदा दिशा भरकटली जात आहेत. धावसंख्या मात्र 1 ने पुन्हा एकदा पुढे सरसावी आता. यावेळेस मात्र काय घडतंय. पुन्हा एकदा इथे मात्र डॉट बॉल येतोय जरूर. षटक समाप्त होत आहे. ती दुसरं धावसंख्या मात्र जाऊन पोहोचले. 37 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. दहा चेंडू आणि जिंकण्यासाठी धावा करायच्या आहेत. 22 धावांची आवश्यकता मैदानाच्या आतमध्ये. पहिल्याच्या षटकावरती 8 धावा खर्च होते केल्या. त्यानंतर गोलंदाज निलेशला दाखल केलं गेलं. निलेशच्या माध्यमातून 29 धावा खर्च केल्या गेल्या. खराब गोलंदाजी पाहायला मिळते. आदरणीय राहुलजी झापलेकर ते सुद्धा युट्यूबच्या लाईव्हच्या माध्यमातून ही स्पर्धा पाहतच आहे आणि त्यांनी माझ्यासाठी 100 रुपयाची इथे माझ्यासाठी पारितोषिक लावलंय. त्यांना मी या स्पर्धेनिमित्त आभार मानतो आणि माझी कॉमेंटेटरी आवडली त्याबद्दल तुमचं सरचं आभार मानतो. आणि पुन्हा एकदा मैदानाच्या आतमध्ये जातो. पुन्हा एकदा गोलंदाजी ट्रॅक वरती गोलंदाज प्रतीक पाहायला मिळते. पंच केलाय. पंच निघून चाललाय. बाउंड्री लाईनच्या पार पाहायला मिळतोय.
धन्यवाद. असाच पाठिंबा असू द्या राहुल जापडेकर आपला, तर आम्ही कुठेतरी आमचं नाव होईल. तुमचा जर पाठिंबा असेल, तुमची जर साथ असेल तर कुठेतरी इथे मात्र पुन्हा एकदा पंच केला आणि 4 धावा पाहायला मिळतात. 9+ चौकार पाहायला मिळतं. धावसंख्या मात्र पुन्हा एकदा पुढे सरसावेल. धावसंख्या जाऊन पोहोचली आहे 54 धावा फलकावरती आणि इथे मात्र चौकार पुन्हा एकदा पाहायला मिळतं. 4 धावा पाहायला मिळतात आहे. 6 चेंडू 1 धावेची आवश्यकता. इथे मात्र चेंडू निघून चाललाय 1 धावेसाठी आणि हा सामना विजयी ठरलाय. लक्ष्मी नारायण कासरविले हा संघ विजयी ठरलाय. सेमीफायनल मध्ये दाखल होतोय संघ. यानंतर नेक्स्ट लढत पाहायला मिळणार आहे सावकार ट्रॅव्हल्स संघ तर दुसऱ्या बाजूला ऑल परफेक्ट संघ. चला ऑल संघ पाहायला मिळतोय. ही मीटिंग घेतली जाते मेगा स्क्रीन वरती. क्वार्टर फायनलची लढत पाहायला मिळतोय. एक बाजूला संघ पाहायला मिळतोय ऑल परटवणे संघ, तर दुसऱ्या बाजूला सावकार ट्रॅव्हल्स संघ पाहायला मिळतोय. दोन्ही संघ रत्नागिरीमध्ये मातापर संघ म्हणून ओळखले जातात. गोलंदाजीचा निर्णय जरूर घेतला गेलाय. ऑल परटवणे या संघाने नाणेफेकीचा इथे मात्र टॉसचा बॉस झाला आणि गोलंदाजीचा निर्णय घेतलाय. तर गोलंदाजी ट्रॅक वरती पाहायला मिळतील. फिरोज मात्र गोलंदाजी ट्रॅक वरती पाहायला मिळतील. वैयक्तिक कोट्यातील पहिले षटक व संघाच्या वतीने पहिल्या षटक मात्र जबरदस्त लढत पाहायला मिळते या पटलावरती. सडी गावामध्ये चषकामध्ये पाहायला मिळते. आदरणीय स्वर्गीयवासीय योगीजी धुमक यांच्या स्मृती चषकानिमित्त ही लढत पाहायला मिळते. पंचांचा स्टार्टचा इशारा येतोय. अक्षय मात्र स्ट्राईक नेडला आणि मानस न स्ट्राईक नेडला. तर गोलंदाजी ट्रॅक वरती एक नावाजलेला गोलंदाज फलंदाज अष्टपैलू खेळाडू फिरोज पाहायला मिळतोय. पहिला चेंडू घेऊन फिरोज
पंच केलाय पहिल्या चेंडूवरती दणदणीत कडक चौकार पाहायला मिळतोय. अफलातून कामगिरी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. पहिल्या चेंडूवरती पंच केलाय पुन्हा एकदा चौकार येतोय मैदानाच्या आतमध्ये. फिरोज वरती पलटवार मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आहे 8 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. गोलंदाज फिरोज पुढचा चेंडू घेऊन येते मात्र पंचांचा इशारा येतो वाईट बॉल. अतिरिक्त धावा प्लस 2 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. फिरोज वरती मोठा दबाव पाहायला मिळतोय. समोरील मातब्बार संघामधील खेळाडू पाहायला मिळतोय. अक्षय स्ट्रायकिंग नेडला पहिला इथे मात्र काय पाहायला मिळतंय भन्नाट वेग पाहायला मिळाला. थोडासा खालीवरती चेंडू पाहायला मिळाला. डॉट बॉल पाहायला मिळतोय. एकदा चेंडूची जरूर सांगतो ते इथे मात्र पुन्हा एकदा पाहायला मिळतो डॉट बॉल. फिरोजला सुद्धा माहित आहे की कशा प्रकारे कोणत्या गोलंदाजाला कशी गोलंदाजी करायची आहे ती मात्र फिरोजच्या माध्यमातून पाहायला मिळतं. एक मोठा खेळाडू पाहायला मिळतो. इथे मात्र सातत्याने अनेक स्पर्धा त्याच्या माध्यमातून खेळत असतो गाजवत असतो असा खेळाडू रत्नागिरी जिल्ह्यामधील नावाजलेला खेळाडू पाहायला मिळतोय फिरोज. तर दुसऱ्या बाजूला पाहायला मिळतोय अक्षय मात्र पाहायला मिळतोय. पहिले षटक समाप्त होतं. धावसंख्या मात्र 10 धावा धावफलकावरती पाहायला मिळतंय. बिनबाद 10 धावा. सावकार ट्रॅव्हल्स संघ मात्र फलंदाजी करताना पाहायला मिळतंय. टॉसचा बॉस मात्र होऊन इथे मात्र गोलंदाजीचा निर्णय घेतला ऑल परटवणे या संघाने. सलामीवीर जोडी पहिल्याच्या आतमध्ये दाखल झाली अक्षय आणि मानस याची. अक्षयच्या माध्यमातून इथे मात्र धावा घेतल्या गेल्या आहे. धावफलकावरती धावा पाहायला मिळतात. 10 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. गोलंदाज मात्र नेक्स्ट गोलंदाज पाहायला मिळतील. बबलू पाहायला मिळतील गोलंदाजी ट्रॅक वरती. भन्नाट वेग आहे. एक्सप्रेस रत्नागिरी एक्सप्रेस म्हणून ओळखले जातील. पहिल्या चेंडूवरती मात्र यष्ट्या उद्ध्वस्त काय करताय मैदानाच्या आतमध्ये. दांडी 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 गुल. फलंदाज मात्र मानस बॅक टू द पॅव्हिलियन पाहायला मिळतात आहे. भन्नाट वेग पाहायला मिळत आहे. रत्नागिरी एक्सप्रेस म्हणून ओळखले जातात. गोलंदाज ऑल परटवणे या संघाकडून बबलू यांना काय वेगवान गोलंदाजी पाहायला मिळते. पहिल्या चेंडूवरती मानस याची यष्ट्या उद्ध्वस्त केला. ट्रिपल केलं मात्र मानस याला बॅक टू द पॅव्हिलियन पाहायला मिळत आहे. एक मातब्बार संघ ऑल परटवणे हा संघ पाहायला मिळतोय मैदानाच्या आतमध्ये. गोलंदाजी ट्रॅक वरती पुन्हा एकदा बबलू पुढचा चेंडू राईट ग्राउंड विकेट न्यूपेटर मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. पहिल्या चेंडूवरती क्लास दाखवतोय. चौकार येतोय. बबलू वरती पलटवार मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. हरीश पाहायला मिळतोय. पंच केला जातोय. इथे मात्र हरीशच्या माध्यमातून इथे मात्र चेंडू ट्रॅव्हल होतोय. तिकडल्या झोन मध्ये एक धाव पाहायला मिळतोय. कालच्या दिवसामध्ये काय वेगवान अशी गोलंदाजी केली होती बबलू याने. आजच्या दिवसामध्ये सुद्धा पहिल्या चेंडूवरती पाहायला गेलं. मानसची दांडी गुल केली. इथे मात्र पंच पॉवरफुल पाहायला मिळते. फटका चेंडू सीमारेषेच्या पलीकडे चौकार पाहायला मिळतोय. हरीशच्या बॅट मधून निघालाय. पायावरती चेंडू भन्नाट वेगाने टाकला होता. पुन्हा एकदा इथे मात्र काय गोलंदाजी पाहायला मिळते. कमबॅक करणं जाणतो गोलंदाज बबलू म्हणून तर नावाजलेला गोलंदाज पाहायला मिळतो. रत्नागिरी एक्सप्रेस म्हणून ओळखले जाते गोलंदाजी ट्रॅकवरती बबलू याला. तोच मात्र गोलंदाजी ट्रॅकवरती पाहायला मिळतोय. षटक समाप्त होत आहे मात्र दुसरा धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आहे 19 धावा धावफलकावरती. एक गड्याच्या मोबदल्यामध्ये पाहायला मिळतंय. सावकार ट्रॅव्हल्स हा संघ मात्र प्रथमतः फलंदाजी करत असताना धावसंख्या 19 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. एक गड्याच्या मोबदल्यामध्ये पाहायला मिळतंय. नेक्स्ट गोलंदाज अप्पा शिर्के पाहायला मिळतील. मैदानाच्या आतमध्ये इनॅक्शन मध्ये पाहायला मिळतील. आपल्या मेगा स्क्रीन वरती अप्पा शिर्के हे एक मोठं नाव पाहायला मिळतंय. एक काळ गाजवलेला खेळाडू पाहायला मिळतं. ऑलराऊंडर खेळाडू पाहायला मिळतं. अनेक स्पर्धा याने गाजवल्या आहे. त्या गोलंदाजी ट्रॅक वरती पाहायला मिळतील. पहिला चेंडू चांगला चेंडू पाहायला मिळत आहे. निर्धाव चेंडूची जरूर सांगतो ते मात्र जखडून ठेवलं जात आहे अक्षय याला. कुठेतरी पहिल्या षटकावरती चांगली फटकेबाजी पाहायला मिळाली. आता मात्र अप्पा शिर्के गोलंदाजी ट्रॅक वरती पाहायला मिळत आहे. पुढचा चेंडू घेऊन गोलंदाज ग्राउंड विकेट पंच केलाय. 4 धावा पाहायला मिळत आहे. अप्पा शिर्के वरती पलटवार पाहायला मिळतोय. चांगली गोलंदाजी पाहायला मिळते. तेवढा चांगला फटका सुद्धा पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा पुढचा चेंडू घेऊन ग्राउंड विकेट. पुन्हा एकदा इथे मात्र भन्नाट वेग पाहायला मिळतोय. जरुरी इथे मात्र डॉट बॉल पाहायला मिळतोय. यशवंतच्या मागे प्रेक्षक पाहायला मिळतात आहे. फिरोज पाहायला मिळतील. गोलंदाज अप्पा शिर्के. नेक्स्ट बॉल पुढचा चेंडू घेऊन पाहायला मिळतील. पण सध्या उजव्या बाजूने मारा पाहायला मिळतील. पुन्हा एकदा इथे पंच केलाय. अक्षय मात्र थांबणार नाही मित्रांनो. अक्षय आहे. अक्षयच्या माध्यमातून चांगली फलंदाजी जरूर पाहायला मिळते. याने सुद्धा अनेक स्पर्धा याने सुद्धा गाजवली आहे. तो मात्र स्ट्रायकिंग लाईनला अक्षयला पाहायला मिळत आहे. अप्पा शिर्के नेक्स्ट बॉल पाहायला मिळते. राईट ग्राउंड विकेट. इथे मात्र काय करताय. इथे मात्र व्हाईट बॉल व्हाईट प्लस 1 एकूण 2 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. फिरोज बीट झाले. चेंडू ट्रॅव्हल झाला टिकल्या झोन मध्ये एका धावेसाठी.
2 धावा. धावसंख्या मात्र 2 पुढे सरसावी. गोलंदाज एक बॉल. पुढचा चेंडू पाहायला मिळतील. इथे मात्र काय चेंडू टाकला जात आहे. डॉट बॉल पुन्हा एकदा पाहायला मिळत आहे. षटक क्रमांक मैदानाच्या आतमध्ये तिसरं समाप्त होत आहे. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आहे. 29 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. 29 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. षटक क्रमांक अंतिम कोणता गोलंदाज येईल, कोणत्या गोलंदाजावरती विश्वास दाखवला जाईल. प्रत्येक जर क्रिकेट मध्ये मित्रांनो विश्वास महत्वाचा असतो. तो गोलंदाज असू द्या, फलंदाज असू द्या किंवा क्षेत्ररक्षण, विश्वासाशिवाय क्रिकेटचा खेळ नाही मित्रांनो. विश्वास महत्वाचा असतो संघाचा आणि विश्वास देऊनही मात्र गोलंदाजी ट्रॅकवरती गोलंदाज दाखल केलं गेलाय. सिद्धू पाहायला मिळतोय. इथे मात्र इथे काय घडतंय मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. फलंदाज मात्र बाद होत आहेत. चांगली गोलंदाजी पाहायला मिळते. पहिल्या चेंडूवरती इथे मात्र रनआउट स्वरूपात बाद झालाय. स्ट्राईक रोटेट झाले आहे. मात्र स्ट्राईक नेटला फलंदाज पाहायला मिळतोय. अक्षय पाहायला मिळते. धावसंख्या मात्र तिथे सामन्यात संघाची धावसंख्या 29 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. क्वार्टर फायनलची लढत पाहायला मिळते. एक संघ सेमी फायनल मध्ये जरूर दाखल झालाय. लक्ष्मी नारायण कासरविली हा संघ दाखल झालाय सेमी फायनल मध्ये. परंतु दुसरा संघ कोणता सेमी फायनल मध्ये पाहायला मिळेल. क्वार्टर फायनलची ही लढत पाहायला मिळतंय. गोलंदाजी ट्रॅक वरती पाहायला मिळतोय. गोलंदाज पंच केलाय. पॉवरफुल फटका पाहायला मिळतो. चेंडू चाललाय निघून बंडलांच्या पलीकडे 4 धावासाठी. तर विचार केला तर या पंचकृषी मर्यादित जे सेमी फायनल मध्ये संघ दाखल झाले ते 2 संघ अक्रेश्वर धामणेवाडी संघ आणि राधाकृष्ण भावे आडम संघ, हे 2 संघ पाहायला मिळतील सेमी फायनल मध्ये. यावेळेस मात्र पंच केलाय. 4 धावा पाहायला मिळतील. धावसंख्या मात्र 4 ने पुढे सरसावी. अक्षय पाहायला मिळतोय पुन्हा एकदा स्ट्रायकिंग एंडला. इथे मात्र चांगला चेंडू पाहायला मिळतोय. डॉट बॉल जरुरी येतोय. निर्धाव चेंडूची जरूर सांगता होती. धावसंख्या मात्र तिथे थांबली आहे. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली आहे 37 धावा 37. 2 विकेट पाहायला मिळतील. मैदानाच्या आतमध्ये सावका ट्रॅव्हल्स संघ मैदानाच्या आतमध्ये चांगली खेळी जरूर पाहायला मिळते. अक्षयच्या माध्यमातून गोलंदाज कृताची निघून इथे मात्र पंच केलं होतं. मात्र इथे रनआउट होतील आणि पहिल्या इनिंगचा खेळ समाप्त होता. धावसंख्या मात्र 37 धावा. 38 धावांचं लक्ष ठेवलं गेलाय ऑल परटवणे या संघासमोर. यानंतरची लढत पाहायला मिळेल. पहिली सेमी फायनलची लढत थँक्यू. फायनल मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. अक्रेश्वर धामणेवाडी संघ तर दुसऱ्या बाजूला राधाकृष्ण भावे आडम संघ पाहायला मिळेल. 2 संघाच्या दरम्यान सेमी फायनलचा नाणेफेकीचा इथे मात्र आमच्या मुख्य व्यासपीठासमोर टॉस होईल. दोन्ही संघांच्या कर्णधारांना विनंती करतो की या त्वरित आपण मान्यवरांच्या हस्ते टॉस नक्की होईल. पहिली सेमी फायनलची लढत या स्पर्धेमधील पाहायला मिळेल. सुंकाई सोमेश्वर क्रिकेट क्लब आयोजित भव्य नाईट अँड ड्रम क्रिकेट स्पर्धा सन 2025 पर्व पहिलं. या स्पर्धेचा आजचा अंतिम दिवस, अंतिम मेगा फायनल डे पाहायला मिळतोय. त्या स्पर्धेचा क्वार्टर फायनलची लढत पाहायला मिळते. कल से अगर तू और तेरा छोकरा शहर में दिखाई दिए तो मैं बिल्कुल भी दया माया नहीं दिखाऊंगा. मार डालूंगा.
साठी पाहायला मिळतोय. पहिल्या चेंडू डॉट बॉल येतोय. अडतीस धावांचं लक्ष पाहायला मिळतं. इथे मात्र चौकार येतोय जरूर पाहायला मिळतोय. 4 धावा धावफलक कबड्डी मध्ये धावांचा श्रीखंड पाहायला मिळतोय. मान्य स्फूर्त चेंडू आपल्या षटकाची पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा इथे मात्र चांगला फटका जरूर पाहायला मिळतोय. चौकार पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. फिरोजच्या माध्यमातून चांगला फलंदाज पाहायला मिळतोय. 2 चेंडूवरती 2 चौकार जरूर आले. धावसंख्या मात्र 8 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. मानसपूर्त चेंडू घेऊन आपल्या षटकातील प्रथम राऊंड विकेट. इथे मात्र काय घेतलं, इथे मात्र डॉट बॉल पाहायला मिळतंय. इथे मात्र चांगला चेंडू पाहायला मिळतोय. फिरोजला रोखलं जात आहे. तिला 2 चेंडूवरती 2 चौकार जरूर आले. त्यानंतर आता मात्र रोखलं जात आहे फिरोजला. इथे मात्र यष्टी रक्षक पाहायला मिळतोय. स्वतःला झोकून दिलं अक्षयने आणि इथे मात्र चेंडू अडवलं नाही. वाईट नो बॉल. जसे की एकूण 2 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. धावसंख्या मात्र 10 धावा धावफलकावरती पाहायला मिळत आहे. षटक क्रमांक म्हणजे त्यामध्ये पहिलं पाहायला मिळत आहे. इथे मात्र चांगला चेंडू पाहायला मिळत आहे. परंतु चेंडू तिकडे झोन मध्ये ट्रॅव्हल होतं. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावते. धावसंख्या पोहोचली 11 धावा पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर. ऑल परटवणे संघ मात्र मैदानाच्या आतमध्ये 37 धावांचा लक्ष्याचा 38 धावांचा लक्ष्याचा पाठलाग करत असलेले पाहायला मिळेल. गोलंदाजी मात्र चांगल्या तिथे पाहायला मिळत आहे. डॉट बॉल येतोय गोलंदाजाकडून. एकदा पुढचा चेंडू घेऊन इथे मात्र चौकार जरूर पाहायला मिळतोय. 4 धावा पाहायला मिळत आहे. गोलंदाज पुढचा चेंडू घेऊन पाहायला मिळतोय. कटर पाण्याची लढत पाहायला मिळते. इथे मात्र पंचांचा इशारा येतोय. व्हाईट बॉल. अतिरिक्त धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. एक बाजूला संघ पाहतो ऑल परटवली तर दुसऱ्या बाजूला सावकार ट्रॅव्हल्सचा संघ पाहायला मिळतो. इथे मात्र पंच केला गेला आहे. डॉट बॉल येतोय. डॉट बॉल जरूर पाहायला मिळतं. निर्धाव चेंडूची जरूर सांगता होती आहे. धावसंख्या मात्र तिथेच थांबल्या संघाची धावसंख्या. गोलंदाज पुढचा चेंडू घेऊन पंच केला गेला आहे. इथे मात्र चेंडू निघून चाललाय. चौकारासाठी 4 धावा पाहायला मिळत आहे. आदरणीय राकेशजी शिवलकर यांचं सुद्धा या स्पर्धेनिमित्त आगमन झालं. त्यांनी सुद्धा व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हायचंय. धावसंख्या मात्र पोहोचली आहे. 20 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात. षटक क्रमांक दुसऱ्या मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळत आहे. दुसरं षटक मैदानाच्या आतमध्ये इथे मात्र चांगला चेंडू डॉट बॉल जरूर पाहायला मिळतोय. चेंडू अडवला जातोय. षटक क्रमांक दुसरे समाप्त होत आहे. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आहे. 20 धावा धावफलकावरती मात्र 38 धावांचा लक्ष्याचा पाठलाग करत असलेली ऑल परटवणे या संघात षटक क्रमांक दुसरे समाप्त होत आहे. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचले 20 धावा. समीकरण मैदानाच्या आतमध्ये येणारी चेंडू 10 आणि जिंकण्यासाठी 18 धावांची अजूनही आवश्यकता पाहायला मिळेल. फिरोज मात्र स्ट्रायकिंग एंडला. पवन येतो गोलंदाजी ट्रॅक वरती. नेक्स्ट ओव्हर घेऊन पवन पाहायला मिळतोय. आतमध्ये गोलंदाज पवन येतोय. पहिला चेंडू घेऊन सामन्याकडे फिरोजी मात्र पंच केला गेला. चेंडू निघून चाललाय. चौकारासाठी पाहायला मिळतोय. 4 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. अजूनही जिंकण्यासाठी 9 चेंडू वरती 14 धावांची आवश्यकता पाहायला मिळेल. पंच केला. इथे मात्र काय करताय. डॉट बॉल पाहायला मिळतोय. चेंडूची जरूर सांगता होती आहे. फिरोज वरती इथे मात्र पेशर टाकला जातोय मैदानाच्या आतमध्ये. पुढचा चेंडू घेऊन इथे मात्र पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. चेंडू अडवला जातोय. इथे मात्र डॉट बॉल जरूर पाहायला मिळतोय. निर्धाव चेंडूची जरूर सांगता होती आहे. जबरदस्त लढत मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते आहे. गोलंदाज पुढचा चेंडू घेऊन आपल्या षटकात येईल. पवन पाहायला मिळते. इथे मात्र चेंडू पाहायला मिळतोय. पंचांचा इशारा येतोय नो बॉल. अतिरिक्त धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावेल. आता 25 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. गोलंदाज फिरोज पुढचा चेंडू घेऊन फिरोजसाठी इथे मात्र चौकार जरूर पाहायला मिळतात. धावसंख्या मात्र 29 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. चौकार आलाय जरूर पाहायला मिळतोय. पवन वरती पलटवार मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. फिरोजच्या माध्यमातून इथे कुठेतरी मैदानाच्या आतमध्ये चांगली पट्टीबाजी पाहायला मिळते. धावसंख्या मात्र 4 ने पुढे सरसावेली. 29 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. मैदानाच्या आतमध्ये
पवन पुढचा इथे मात्र वाईट बॉल पंचांचा इशारा येतोय. +1 एकूण 2 धावा. धावसंख्या मात्र 31 या धावसंख्येवरती पाहायला मिळते. अजूनही 7 धावांची आवश्यकता मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतंय. इथे मात्र चौकार जरुरी येतोय आणि षटक सुद्धा समाप्त होत आहे. आता मात्र येणारे 5 चेंडू आणि 3 धावांची आवश्यकता. 5 चेंडू आणि 3 धावांची आवश्यकता मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. 5 चेंडूवरती 3 धावांची आवश्यकता. कोणत्या गोलंदाजावरती विश्वास दाखवला जाईल, कोणत्या गोलंदाजाला काढले जाईल ते पाहायला मिळेल. कोणता गोलंदाज असेल या 3 धावा वाचवेल का पाहायला मिळेल मैदानाच्या आतमध्ये. इथे मात्र 5 चेंडूवरती 3 धावांची आवश्यकता मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. गोलंदाजीचं नाव सांगायचं आमच्यापर्यंत. सचिन येतो गोलंदाजी ट्रॅक वरती आणि इथे मात्र चौकार ठोकला जातो आणि सामना विजय ठरतोय ऑल पर्यटन संघ आणि सेमीफायनल मध्ये दाखल होतोय. तर पहिले सेमीफायनल मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. यानंतर
तर दुसऱ्या बाजूला अक्षय पाहायला मिळेल. सायकिल एंडला निखिल मात्र नॉन स्ट्रायकिंग एंडला पाहायला मिळतोय. अक्षय पाहायला मिळतोय. गोलंदाज मात्र प्रज्वल पहिला चेंडू घेऊन पहिली सेमीफायनलची लढत. प्रज्वलच्या मात्र पहिल्या चेंडू वरती स्वागत पाहायला मिळतंय. परंतु शॉर्ट रन पंचांचा इशारा पाहायला मिळतोय. निर्धाव चेंडू पहिला चेंडू पाहायला मिळतोय. कोणतीही धाव नाही. जबरदस्त लढत पाहायला मिळेल. सेमीफायनलची लढत पाहायला मिळते. या स्पर्धेचा अंतिम दिवस अंतिम रात्र पाहायला मिळते. पंचांचा इशारा व्हाईट बॉल अतिरिक्त धावा संघाचं खातं खोललं जातं. धावांचा श्रीगणेशच्या मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. या एका धावेने पुन्हा एकदा गोलंदाज प्रज्वल पुरता चेंडू पंच केलाय. हातामध्ये पॉलिथ्रो मध्ये क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. डॉट बॉल पाहायला मिळतोय. प्रेशर पाहायला मिळतोय. हाय व्होल्टेज सामना मैदानाच्या आतमध्ये सेमीफायनलची लढत पाहायला मिळते. इथे मात्र चांगला चेंडू पाहायला मिळाला होता. डॉट बॉल जरूर पाहायला मिळतोय. चेंडू अडवला जातोय आणि बिकीचा मात्र टॉसचा बॉस इथे मात्र राधाकृष्ण बाबी अडम संगत पाहायला मिळाला. आणि प्रथमतः गोलंदाजीचा निर्णय जरूर घेतला गेला. अचूक निर्णय पाहायला मिळतो. चांगली गोलंदाजी पाहायला मिळते. इथे मात्र पुन्हा एकदा पंच केला. इथे मात्र चेंडू हातामध्ये पाहायला मिळतोय यष्टीरक्षकाच्या. डॉट बॉल पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. कानमंत्र दिलं जाईल. इथं मात्र फलंदाज अक्षयच्या माध्यमातून कुठेतरी संघ आपला पाहायला मिळतोय. पहिल्या षटकावरती कमी धावा पाहायला मिळतात आहे. कानमंत्र दिलं गेलं आहे. एकच धाव फलकामध्ये पाहायला मिळते. ती सुद्धा व्हाईटच्या रूपामध्ये आली आहे. पुन्हा एकदा गोलंदाज प्रज्वल पुढचा चेंडू आपल्या सगळ्यात पुन्हा एकदा पंच केला. यावेळी मात्र चांगला फटका जरूर पाहायला मिळत आहे. चेंडू निघून चाललाय. सेमीफायनलचा पहिला चौकार मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. निखिल याच्या बॅट मधून 4 धावा. धावसंख्या मात्र पहिले षटक समाप्त होतं. धावसंख्या जाऊन पोहोचल्या 5 धावा फलकावरती पाहायला मिळते. पहिल्या षटकाचा खेळ अखेरीस मैदानाच्या आतमध्ये समाप्त झालाय. धावसंख्या मात्र 5 धावा. बिनगडी बाद 5 धावा फलकावरती. आता मात्र एक हार्ड नावाजलेला फलंदाज मात्र स्ट्राईक नीडला पाहायला मिळतोय. या स्पर्धेमध्ये चांगली फटकेबाजी ज्याने केली आहे तो मात्र अक्षय मात्र स्ट्राईक नीडला पाहायला मिळतोय. गोलंदाज ट्रॅक वरती पाहायला मिळतोय. ऋषभ येतोय गोलंदाजी ट्रॅक वरती. पहिला चेंडू घेऊन सामना करेल गोलंदाज ऋषभच्या माध्यमातून. गोलंदाजी ट्रॅक वरती सामना करेल मात्र अक्षय मात्र एक नावाजलेला फलंदाज या पंचकृषीमधील पंच केलाय. पहिला चेंडू पाहायला मिळतोय. डॉट बॉल पाहायला मिळतोय. पेशर पाहायला मिळतोय. ऋषभ याच्या सुद्धा गोलंदाजी मधून पेशर पाहायला मिळतोय. पहिल्याच गोलंदाजाकडून सुद्धा पेशर पाहायला मिळाला प्रज्वलच्या माध्यमातून. पुन्हा एकदा पंच केला. इथे मात्र पुन्हा एकदा डॉट बॉल पाहायला मिळतोय. काय गोलंदाजी पाहायला मिळते. निर्णय अचूक पाहायला मिळाला. परंतु ती गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतंय. इथे निर्णय अचूक म्हणजे काही शक्य पाहायला मिळतंय मैदानाच्या आतमध्ये. गोलंदाज पुढचा चेंडू घेऊन आपल्या षटकातील पाहायला मिळतील मोठे ग्राउंड विकेट. इथे मात्र पंचांचा इशारा येतोय. अतिरिक्त धावा फलकावरती ऍड होईल पाहायला मिळते. पहिली सेमीफायनलची लढत मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. दोन्ही संघ मातबार संघ या पंचकृषीमधील पाहायला मिळतील. तर दुसरी सेमीफायनलची लढत लक्ष्मी नारायण कासरबिली संघ तर दुसऱ्या बाजूला ऑल पर टर्मने संघ पाहायला मिळेल. त्यापूर्वी पहिली सेमीफायनलची लढत मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. आक्रेश्वर धामणीवाडी संघ तर दुसऱ्या बाजूला राधाकृष्ण भाभी आडमा संघ पाहायला मिळतोय. दोन संघाच्या दरम्यान ही लढत मैदानाच्या आतमध्ये अटीतटीचा सामना. कोणता संघ पहिला फायनलिस्ट म्हणून दाखल होईल या स्पर्धेमध्ये आणि आपल्या चषकावरती नाव कोरवेल आतुरता असेल प्रेक्षकांना जरूर. सर्व प्रेक्षक पाहतात ही स्पर्धा. लाईव्ह टेलिकास्ट सुद्धा पाहतात. त्यांचं सर्व प्रेक्षकांचं मी मनापासून पुन्हा एकदा समालोचन कक्षातून प्रतीक कांबळे सरचे स्वागत करतो. तसेच मुख्य व्यासपीठावरती सर्व मान्यवर त्यांचं सुद्धा या स्पर्धेनिमित्त स्वागत करतो. पुन्हा एकदा जातो मैदानाच्या आतमध्ये गोलंदाज ऋषभ पुरता चेंडू घेऊन पुन्हा एकदा मात्र इथे मात्र कॅच होती. जरूर झेलची शक्यता. काय घडतंय इथे मात्र जर झेल आला असता तर कुठेतरी एका संघाला कमबॅक जरूर पाहायला मिळालं असतं. कारण एक नावाजलेला फलंदाज अक्षय मात्र पाहायला मिळत होता. बाद होता वाचलाय मात्र दबाव पाहायला मिळतात. धावसंख्या मात्र धावून पोहोचली. आता 12 धावा फलकावरती पाहायला मिळतात. षटक क्रमांक दुसऱ्या मैदानाच्या आतमध्ये समाप्त होत आहे. धावसंख्या मात्र 12 धावा फलकावरती पाहायला मिळतील. आता मात्र टीम मीटिंग घेतली जाते. काहीतरी स्ट्रॅटेजी असेल. कारण जर विचार केला तर सेमी फायनलची लढत आहे. अटीतटीचा सामना मैदानाच्या आतमध्ये. जर कोणता संघ इथून या सामन्यामध्ये विजय होतोय तर सरळ तो फायनल मध्ये पहिला फायनलिस्ट म्हणून दाखल होईल. आणि या सामन्यामधून पराजित होईल तो संघ 365 दिवस वाट पाहावी लागेल या स्पर्धेची. पुन्हा एकदा गोलंदाजी ट्रॅकवरती नवीन गोलंदाजी ट्रॅकवरती पाहायला मिळेल. अवधूत येतोय गोलंदाजी ट्रॅकवर. फुल टॉस चेंडू पाहायला मिळतोय. फुल टॉसला टॉस केलाय. चेंडूला पाठवून दिलाय सीमारेषेच्या पलीकडे. चौकारासाठी 4 धावा फलकावरती पाहायला मिळतील. अवधूत नेक्स्ट बॉल पुन्हा एकदा पंच केलाय. पुन्हा एकदा चांगला फटका. पुन्हा एकदा चौकार पाहायला मिळतोय. मागील 2 षटक कुठेतरी शांत ठेवली होती.
आता मात्र चांगली फलंदाजी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. फलंदाज निखिलच्या माध्यमातून इथे मात्र काय घडताय, पंचांचा इशारा तर दोन्ही हात समांतर म्हणजेच काय व्हाईट बॉल इशारा पंचांचा जरूर पोहोचला गेलाय. अतिरिक्त धावा जरूर खर्च केली आहे. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावी. इथे मात्र पुन्हा एकदा इथे पंचांचा इशारा येतोय. वाईट +1 एकूण 2 धावा धावफलकावरती ऍड होतील. धावसंख्या एकच धाव. इथे मात्र चांगला चौकार आमच्या कॅमेरामॅन राज शिवगणच्या माध्यमातून इथे पाहायला मिळाला. चेंडू त्यांच्या इथे गेला, पायावरती आदरला. पुन्हा एकदा गोलंदाज आपल्या गोलंदाजी ट्रॅक वरती पाहायला मिळतील. रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्हच्या माध्यमातून ही स्पर्धा घरोघरी पोहोचवली जाते आहे. संपूर्ण रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्हची टीम इथे पाहायला मिळते. या स्पर्धेनिमित्त धावसंख्या मात्र तिसऱ्या षटकाचा खेळ मैदानाच्या आतमध्ये समाप्त होत आहे. धावसंख्या मात्र 31 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. गोलंदाज नवीन गोलंदाजी ट्रॅक वरती कोणता गोलंदाज येईल पाहायला मिळेल. धावसंख्या मात्र 31 धावा. षटक क्रमांक मैदानाच्या आतमध्ये तिसरं समाप्त होत आहे. सेमी फायनलची लढत मैदानाच्या आतमध्ये एक बाजूला संघ पाहायला मिळतोय अक्रेश्वर दामलेवाडी संघ, तर दुसऱ्या बाजूला राधाकृष्ण भावी आडमा संघ पाहायला मिळतोय. या पंचकृषीमध्ये मातब्बार दोन्ही संघ मैदानाच्या आतमध्ये सेमी फायनलच्या लढतीमध्ये स्वर्गीय योगेशजी धुमक स्मृती चषकामध्ये सेमी फायनलच्या लढतीमध्ये पाहायला मिळतील. पहिल्या चेंडूचे मात्र फुलटॉस पाहायला मिळतोय. एक धाव घेण्यामध्ये यशस्वी ठरतात. गुड रनिंग बिटवीन द विकेट दोन्ही बॅटरच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. ते मात्र क्षेत्ररक्षकावरती सुद्धा दबाव पाहायला मिळतोय. मित्रांनो, सेमी फायनलची लढत आहे, दबाव निर्माण जरूर झालाय. कारण एक विचार केला तर मातब्बार संघ समोरचा संघ पाहायला मिळतोय. धावसंख्या 32 धावा धावफलकावरती पाहायला मिळते. षटक क्रमांक मैदानाच्या आतमध्ये अंतिम पाहायला मिळत आहे. गोलंदाज कडून साहिलच्या कडून पाहायला मिळत आहे. अवधूत पुन्हा एकदा इथे मात्र पाहायला मिळत आहे. निखिल इथे मात्र पुन्हा एकदा एक धाव कंप्लीट केली जाते आहे. मध्ये एक धाव कंप्लीट केली जाते आहे. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावेल. पुन्हा एकदा 33 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. कुठेतरी निर्णय जरूर घेतला होता संघ राधाकृष्ण भावी आडमा संघाने गोलंदाजीचा. आता मात्र त्याच प्रकारे गोलंदाजी पाहायला मिळते. जखडून ठेवलं जात आहे फलंदाजांना. डॉट बॉल इथे मात्र एक धाव मिळते आहे. 22 मध्ये इथे मात्र पंच केला जातोय. पंच पॉवरफुल पंच पाहायला मिळत आहे. तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळत आहे. एकदा जोरदार टाळ्या होत्या मित्रांनो. क्षेत्ररक्षण आवडला असेल तर खरोखर चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं आहे. चेंडू अडवला होता आणि तिथे मात्र रनआउट पाहायला मिळतोय. फलंदाज बाद होत आहे. पहिला धक्का क्रमांक पहिला पाहायला मिळतोय. संघ अक्रेश्वर दामलेवाडी संघ पाहायला मिळतोय. गोलंदाज पुढचा चेंडू घेऊन आपल्या षटकातील निखिल मात्र स्ट्रायकिंग एंडला पाहायला मिळतोय. इथे मात्र पंचांचा इशारा येतोय. व्हाईट बॉल अतिरिक्त धावा धावफलकावरती पाहायला मिळते. दोन्ही हात समांतर पाहायला मिळतील. पंचांची अतिरिक्त धावा धावफलकावरती ऍड होईल. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावेल. 34 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. गोलंदाज नेक्स्ट बॉल पुढचा चेंडू घेऊन पाहायला मिळतील. इथे मात्र काय करताय, इथे मात्र पंचांचा इशारा व्हाईट बॉल येतोय. व्हाईट +1 एकूण 2 धावा. काय इथे मात्र क्षेत्ररक्षण खराब पाहायला मिळालं. यष्टीरक्षकाच्या कामगिरीमध्ये रोशनला पाहायला मिळालाय. रोशनच्या माध्यमातून खराब क्षेत्ररक्षण. चेंडू ट्रॅव्हल झाला डिक्लेअर झोन मध्ये. 2 धावा मिळतील या चेंडूवरती. पंच केला. इथे मात्र काय करताय, इथे रनआउटची संधी पाहायला मिळते आणि रनआउट पाहायला मिळतोय. फलंदाज अजूनही एक चेंडू शेष पाहायला मिळेल. अंतिम चेंडू आम्ही देतोय. हे बॅटर मैदानाच्या आतमध्ये स्ट्रायकिंग एंडला फलंदाज पाहायला मिळतोय. अखिलेश मात्र डावखुरी असं फलंदाज स्ट्रायकिंग एंडला पाहायला मिळतोय. अंतिम चेंडू घेऊन गोलंदाज पाहायला मिळतोय. साहिल मात्र पाहायला मिळतोय. अंतिम चेंडू घेऊन पहिल्या इनिंगचा अंतिम चेंडू साहिलच्या माध्यमातून पंच केलाय. नो बॉल येतोय. रनआउटची संधी. रनआउट होतोय. पंचांचा इशारा येतोय. नो चेंडू. अजूनही एक चेंडू शेष असेल. अतिरिक्त धावा इथे पाहायला मिळत आहे. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावेल. आता धावसंख्या जाऊन पोहोचली आहे. 37 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. पाहू शकता मेगा स्क्रीन वरती संपूर्ण स्पर्धा लाईव्ह पोहोचवली जाते घरोघरी. इथे मात्र इथे रनआउटची संधी पाहायला मिळते आहे. इथे काय करताय फलंदाज मात्र बाद होईल अंतिम चेंडू वरती सुद्धा. आणि मात्र विचार केला तर धावसंख्या मात्र 37 धावा. 38
पाहायला मिळतोय. चांगला चेंडू पाहायला मिळालाय. 38 धावांचं एक माफक असं आव्हान पाहायला मिळतंय. पंच केला जातोय. पुन्हा एकदा चौकार येतोय. जरूर पाहायला मिळतोय. धावसंख्या मात्र 4 ने पुन्हा एकदा पुढे सरसावेल. कोणता संघ पहिला फायनलिस्ट म्हणून दाखल होईल? राधाकृष्ण संघ, भावे आडम संघ, तर दुसऱ्या बाजूला आक्रेश्वर धामलीवाडी या संघ पाहायला मिळतोय. दोन संघाच्या दरम्यान ही लढत पहिली सेमीफायनलची पाहायला मिळतंय. इथे मात्र पाहायला मिळतंय पंचांचा इशारा येतो. व्हाईट बॉल अतिरिक्त धावा दाखल करते ऍड होतील. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आहे. यावेळेस मात्र पंच केलाय परंतु चेंडू मात्र डिक्लेअर झोन मध्ये ट्रॅव्हल झालाय. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावेल. 14 धावा दाखल करते पाहायला मिळते. षटक क्रमांक पहिल्या मैदानाच्या आतमध्ये. धावसंख्या 14 धावा. पंच केला जातोय. पुन्हा एकदा चेंडू निघून चाललाय चौकारासाठी. रोशनीच्या बॅट मधून निघालाय चौकार. धावसंख्या मात्र 4 ने पुढे सरसावली आहे. पहिले षटक समाप्त होते. धावसंख्या मात्र 18 धावा दाखल पाहायला मिळते. षटक क्रमांक पहिलं समाप्त होते. 38 धावांचा लक्षाचा पाठला करत असताना पाहायला मिळतील. राधाकृष्ण भावे आडम हा संघ पाहायला मिळतोय. मात्र स्ट्रायकिंग इनला डावखुऱ्याचा फलंदाज पाहायला मिळतोय. साहिल मात्र स्ट्रायकिंग इनला पाहायला मिळतोय. साहिल मात्र स्ट्रायकिंग इनला पाहायला मिळतोय. फलंदाजी ट्रॅक वरती पाहायला मिळतोय. अक्षय मात्र पाहायला मिळेल. पहिला चेंडू मात्र चांगला चेंडू पाहायला मिळतोय. तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. रक्षकाच्या माध्यमातून डॉट बॉल आलाय. इथे निर्माण करावं लागेल. संघर्ष करावा लागेल. सटावं लागेल. इथे मात्र चांगला चेंडू मात्र यष्ट्या उद्ध्वस्त पाहायला मिळतोय. धक्का क्रमांक पहिला मैदानाच्या आतमध्ये. राधाकृष्ण भावे आडम संघाला पाहायला मिळतोय. 38 धावांचा लक्षाचा पाठला करत असते पाहायला मिळतं. धावसंख्या मात्र जर विचार केला तर 18 धावा दाखल पाहायला मिळतील. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये ऋषभ दाखल होत आहेत. न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये ऋषभ दाखल होत आहेत. धावसंख्या मात्र 18 धावा दाखल करते पाहायला मिळतील. 38 धावांचं लक्ष. अक्षय मात्र गोलंदाजी ट्रॅक वरती पुढच्या चेंडू आपल्या षटकात येईल. इथे मात्र चांगला चेंडू पाहायला मिळतोय. डॉट बॉल जरूर पाहायला मिळतोय. निर्धाव चेंडू पाहायला मिळतोय. प्रेशर जरूर आता मात्र अक्षय निर्माण करतोय समोरच्या संघासमोर आणि निर्माण करावं लागेल. सटावं लागेल. इथे मात्र पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. भन्नाट वेग पाहायला मिळाला. डॉट बॉल जरूर येतोय. समोरच्या नंतर यानंतर होणारा सामना लक्ष्मी नारायण कासरविरी संघ तर दुसऱ्या बाजूला ऑल परटवणे संघ. दुसरी सेमीफायनलची लढत पाहायला मिळेल या स्पर्धेनिमित्त. परंतु पहिली सेमीफायनलची लढत जबरदस्त पाहायला मिळते. काय फटका सजवला गेलाय. बॅकफुटला आले. पंच केला. चेंडू पाठवून दिला. सीमारेषेच्या पलीकडे चौकार. 4 चौकार पाहायला मिळाला आहे. धावसंख्या मात्र 4 ने पुढे सरसावती आहे. धावसंख्या जाण पोहोचली आहे. 4च्या मदतीने आता धावसंख्या मात्र जाण पोहोचली आहे. 22 धावा दाखल करते पाहायला मिळतील. षटक क्रमांक मैदानाच्या आतमध्ये दुसरं समाप्त होते. 22 धावा दाखल करते पाहायला मिळतील. आता मात्र समीकरण मैदानाच्या आतमध्ये 10 चेंडूवरती 16 धावांची आवश्यकता पाहायला मिळेल. समीकरण 10 चेंडू 16 धावांचं समीकरण. इथे मात्र चांगला पंच केलाय परंतु क्षेत्ररक्षक पाय पोहोचला चेंडू पर्यंत वेगाने. चेंडू अडवला जातोय. डॉट बॉल जरूर पाहायला मिळतोय. येणारे 9 चेंडू 16 धावांची आवश्यकता. इथे मात्र दांडी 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 गुल. फलंदाज बॅक टू द पॅव्हिलियन पाहायला मिळतोय. धक्का क्रमांक दुसऱ्या मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. 38 धावांचा लक्ष्याचा पाठला करत असताना राधाकृष्ण भावे आडम हा संघ पाहतोय. 2 गडी आतापर्यंत माघारी परतवले गेले आहे. आठ चेंडूवरती 16 धावांची अजूनही आवश्यकता. अजूनही मित्रांनो सामना संपलेला नाही आहे. क्रिकेट हा अनिश्चितीचा खेळ म्हणून ओळखला जातो. आज तो आपण इथे पाहतोय. इथे मात्र डॉट बॉल. दबाव प्रेशर निर्माण जरूर पाहायला मिळतोय. संघ आक्रेश्वर धामलेवाडी या संघाकडून सुद्धा पाहायला मिळतोय. जबरदस्त संघ पाहायला मिळतो. दोन्ही ताकदीवार संघ. येणारे 7 चेंडूवरती 16 धावांची आवश्यकता. गोलंदाजी ट्रॅक वरती पुन्हा एकदा गोलंदाज. इथे पुन्हा एकदा डॉट बॉल पाहायला मिळतात. निर्धाव चेंडू पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. जबरदस्त लढत मैदानाच्या आतमध्ये. सेमीफायनलची लढत. पहिली सेमीफायनलची लढत या स्पर्धेमधील काय पाहायला मिळतं. सामना मैदानाच्या आतमध्ये प्रेक्षकांच्या मनावरती राज्य करणारा सामना पाहायला मिळतोय. अविस्मरणीय गोलंदाजी पाहायला मिळते मैदानाच्या आतमध्ये गोलंदाजाकडून. निखिल मात्र पाहायला मिळतंय. पुढचा चेंडू आपल्या षटकातील. इथे मात्र इथे काय घडताय. इथे मात्र चेंडू अडवण्यासारखा होता. चेंडू निघून गेला चौकारासाठी. 1 बाउन्स बाउंड्री लाईनच्या पलीकडे. 4 चौकार पाहायला मिळतोय. धावसंख्या मात्र 4 ने पुढे सरसावती. आता
26 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. पाच चेंडू मित्रांनो, 12 धावांची आवश्यकता. अजून सामना संपलेला नाही आहे. येणारे 5 चेंडू आणि 12 धावांची आवश्यकता. मैदानाच्या आतमध्ये जबरदस्त लढत पाहायला मिळतोय. कोणता संघ आज इथे मेगा फायनलिस्ट म्हणून पहिला संघ या स्पर्धेमध्ये दाखल होईल पाहायला मिळेल. मैदानाच्या आतमध्ये दोन्ही मातबार संघ गोलंदाजी ट्रॅक वरती गोलंदाज पाहायला मिळतोय. शिरीष येतोय. 5 चेंडू 12 धावांची आवश्यकता. पहिला चेंडू इथे मात्र पंच केलाय. पहिल्या चेंडूला पाठवून दिलाय. चौकारासाठी पाहायला मिळतं. आता येणारे 4 चेंडू 8 धावांची अजूनही आवश्यकता. मैदानाच्या आतमध्ये 8 चेंडू 8 धावांची आवश्यकता. 4 चेंडू वरती 8 धावांची आवश्यकता मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. गोलंदाज रिषभ मात्र गोलंदाजी ट्रॅक वरती पाहायला मिळतोय. शिरीष पुढचा चेंडू घेऊन आपल्या षटकात येईल. मात्र पुन्हा एकदा पंच केलाय. पुन्हा एकदा चौकार ठोकला गेलाय. 4 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. आता मात्र इथे येणारे 3 चेंडू वरती 4 धावांची आवश्यकता. काय सामना पाहायला मिळतोय. सेमीफायनलचा सामना आवडला असेल तर मित्रांनो एकदा जोरदार टाळ्या होत्या. चांगला पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. इथे मात्र अतिरिक्त धावा पाहायला मिळतात. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावील. 3 धावांची आवश्यकता. 3 चेंडू 3 धावा. इथे मात्र चौकार ठोकलाय आणि पहिला फायनलिस्ट संघ ठरलाय या स्पर्धेमधील. राधाकृष्ण भावे आडमास संघ पहिला फायनलिस्ट या स्पर्धेमधील. राधाकृष्ण भावे आडमा संघाने फायनलिस्ट म्हणून पहिला फायनलिस्ट म्हणून या संघ दाखल झालाय. चला दुसरी सेमीफायनलची लढत आपल्या लगेच भेटीला येते मित्रांनो. लक्ष्मी नारायण कासारवेली संघ तर दुसऱ्या बाजूला ऑल परटवणे या संघ पाहायला मिळेल. या स्पर्धेमध्ये दोन्ही संघांना विनंती करतो की आपण टॉस साठी यायचंय. दोन्ही संघाचे कर्णधार त्वरित टॉस साठी यायचंय. मात्र प्रथमतः गोलंदाजीचा निर्णय घेतलाय. या स्पर्धेसाठी विशेष आपण जर विचार केला तर स्पर्धेसाठी जे चषक दिले गेले आहेत दोन विजेता आणि उपविजेता चषक सौजन्य श्री शशिकांत गंगाधर पटवर्धन पुणे यांच्याकडून मालिकावीर ग्रुप ग्रामपंचायत फिरदवणीचा उपसरपंच सौ स्मिता विकास धुमक यांच्याकडून दिला गेलाय. उत्कृष्ट फलंदाज श्री अनिकेत हर्षे निवरी यांच्याकडून दिला गेलाय. उत्कृष्ट गोलंदाज श्री
विश्वास शिवलकर यांच्याकडून दिला गेला आहे. तसेच उत्कृष्ट क्षेत्ररक्षक या स्पर्धेमध्ये श्री रमजान शेख यांच्याकडून दिला गेला आहे. सन्मान चिन्ह श्री या स्पर्धेसाठी कैलासवासी संपदा सतीश शिवलकर व कैलासवासी अमय्य डोंगरे यांच्या स्मरणार्थ श्री अनुप शिवलकर यांच्याकडून दिले गेला आहे. आणि या स्पर्धेसाठी खास देणगीदार स्पॉन्सर जे आम्हाला लाभले आहे ते सर्व शशिकांत गंगाधर पटवर्धन पुणे यांच्याकडून हे सुद्धा बंधू शेठ कदम प्रसिद्ध उद्योजक सनत खान सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर अनिकेत हर्षे उद्योजक समीर शेठ कदम उद्योजक गुड्डू खान सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर संजय दादा लोखंडे शाखा प्रमुख भैया शिंदे उद्योजक विश्वास शिवलकर उद्योजक विनीत माटल शौर्य डीजे साऊंड तसेच विनोद कुवार शौर्य स्पोर्ट्स प्रवीण धुमक या गावचे सडिया गावचे पोलीस पाटील हे सुद्धा पाहायला मिळतील. समीर धुमक ओमकार कुर्डे गुरुनाथ लोखंडे संदेश माने विठ्ठल पालिये अनुप शिवलकर रितेश शिवलकर रमजान शेख सौ स्मिता धुमक उपसरपंच सडिये गावाच्या तसेच प्रभाकर धुमक गजा बारगुडे किशोर पालिये अशोक शिवलकर शशिकांत धुमक महेंद्र कुर्डे मिलिंद कुर्डे तसेच राकेश शिवलकर संतोष शिवलकर अशोक मयेकर प्रकाश गावडे बबन नेवरेकर महेश आमरे मंगेश आमरे दीपेश खवळे तारक मयेकर निलेश सागवेकर सुभाष बंधू शिवलकर दादा कदम रवींद्र भातडे संजय लोखंडे संतोष बारगुडे सरपंच पाटील डॉक्टर कोतवडे दिनेश कुर्डे किरण सुर्वे हे विशेष स्पॉन्सर पाहायला मिळाले. आणि या स्पर्धेचे मुख्य आयोजक या स्पर्धेतील जी स्पर्धा ही भरवली गेली आहे हे मुख्य आयोजक आपले खालील प्रमाणे दीपेश पालिये मनीष धुमक साई धुमक सौरभ लोखंडे दुर्गेश पालिये जयदीप राऊत अनुज कुर्डे साहिल कुर्डे योगेश कुर्डे सार्थक कुर्डे चैतन्य बरवडे अनिकेत कुर्डे आणि या सर्वांना पाठिंबा जे दिला आहे आधार स्तंभ समीर शेठ कदम प्रणजी धुमक संजय लोखंडे किशोर पालिये प्रभाकर धुमक विठ्ठल पालिये राजाभाऊ धुमक निलेश सागवेकर दिनेश कुर्डे हे सर्व मुख्य आयोजक पाहायला मिळाले. तर या स्पर्धेसाठी रत्नागिरी स्पोर्ट्सचे लाईव्ह ही स्पर्धा ठेवली गेली आहे. आदरणीय सौरभजी मयेकर आणि संपूर्ण टीम यांची आणि या स्पर्धेसाठी जी खेळपट्टी आपण पाहतोय जी स्पर्धा जी इथं भरवली आहे ते मैदान जे उपलब्ध करून दिले आहे आदरणीय पांडुरंगजी धुमक व सहपरिवार त्यांचं सुद्धा या स्पर्धेनिमित्त आभार. तसेच डीजे साऊंड उपलब्ध करून दिला आहे शौर्य डीजे साऊंड विनीत माटल आणि संपूर्ण टीम. तसेच हे संपूर्ण डेकोरेशन केले गेले आहे मनीष डेकोरेटर्स आणि संपूर्ण टीम. आणि या स्पर्धेतील पंचांची कामगिरी पाहायला मिळते आहे पंच राजू शिंदे मनीष पवार मुन्ना शिंदे आणि रुपेश बातडे सर्वांचं मी मनापासून आभार मानतो. मनापासून कमिटी तर्फे पुन्हा एकदा जातो मैदानाच्या आतमध्ये दुसरी टीमी पाण्याची लढत पाहायला मिळेल. एक बाजूला ऑल बरटवणे संघ तर दुसऱ्या बाजूला लक्ष्मी नारायण कासारवेली हा संघ पाहायला मिळतोय. टॉसचा पास मात्र इथे लक्ष्मी नारायण कासारवेली या संघ जिंकून प्रथमतः गोलंदाजी स्वीकारली आहे. फिरोज पाहायला मिळतोय पहिला चेंडूवरती चौकार पाहायला मिळतोय फिरोजच्या माध्यमातून ऑल परटवणे संघ एक मातबार संघ पाहायला मिळतोय तेवढाच ताकदीचा संघ कासारवेली आहे ते मात्र चांगला चेंडू पाहायला मिळतोय. तर एक धाव मिळते या चेंडूवरती धावसंख्या मात्र एकने पुढे सरसावेल 5 धावा फलकावरती पाहायला मिळतील. गोलंदाज पुढचा चेंडू पंच केला इथे मात्र चांगला चेंडू पाहायला मिळाला होता परंतु तेवढा चांगला ताकदीने पोहोचवला गेलाय. चेंडू जातोय सीमारेषेच्या पार चौकार पाहायला मिळतोय. गोलंदाज पुढचा चेंडू घेऊन आपल्या षटकातील पाहायला मिळतील. दुर्वांकूर पाहायला मिळतं गोलंदाजी ट्रॅक वरती इथे मात्र पंचांचा इशारा येतो 4 धावा फलकावरती पाहायला मिळतील. धावसंख्या मात्र 4 ने पुढे सरसावेल जाऊन पोहोचली आता 13 धावा फलकावरती पाहायला मिळतील. इथे मात्र पंचांचा इशारा येतो व्हाईट बॉल अतिरिक्त धावा फलकावरती पाहायला मिळतील +1 एकूण 2 धावा फलकावरती 15 धावा फलकावरती पाहायला मिळते. षटक क्रमांक पहिल्या मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळत आहे. इथे मात्र पंच केला होता परंतु इथे काय करताय मैदानाच्या आतमध्ये डॉट बॉल येतोय जरूर डॉट बॉल पाहायला मिळतोय. ऑल परटवणे संघ रत्नागिरी जिल्ह्यामध्ये नावाजलेला संघ म्हणून ओळखला जातो. अनेक खेळाडू त्यांच्या संघामध्ये पाहायला मिळतात मोठमोठे खेळाडू फिरोज असेल बबलू असेल शिर्के असतील
असे मोठमोठे खेळाडू घडत आहे त्यांच्या संघामध्ये पाहायला मिळतात आहे. तसेच अनेक खेळाडू सुद्धा घडवत आहेत ते पाहायला मिळतात आहे. त्यांचा संघ मातबर संघ रत्नागिरी जिल्ह्यामध्ये ओळखला जातो. हा संघ मात्र आपल्याला या सेमीफायनलच्या लढतीमध्ये पाहायला मिळतील. अस्पाक मात्र स्ट्रायकिंग पाहायला मिळतील. यावेळेस मात्र धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आता 17 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. गोलंदाज पुन्हा एकदा राईट ग्राउंड विकेट पाहायला मिळतील. पंच केला यावेळेस मात्र पुन्हा एकदा 4 धावा पाहायला मिळतील. चौकार पाहायला मिळतोय. गोलंदाजावरती पलटवार मैदानाच्या आतमध्ये केला जातोय. पुन्हा एकदा इथे मात्र चांगला चेंडू पाहायला मिळाला. पंचांचा इशारा दोन्ही आज समांतर केले. व्हाईट बॉलचा इशारा जरूर येतोय. अतिरिक्त धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावी. आता धावसंख्या जाऊन पोहोचली आहे. प्रेक्षकांनी थोडंसं कानमंत्र जरूर दिलं गेलं आहे. गोलंदाजाला कुठेतरी चांगली गोलंदाजी करावी लागेल. आपल्याला सेमीफायनलची लढत आहे. धावसंख्या 22 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. यावेळी डॉट बॉल येतोय. निर्धाव चेंडूची जरूर सांगता होती आहे. फिरोज मात्र नाश्ता किनीला पाहायला मिळतो. चांगली फटकेबाजी त्याच्या माध्यमातून पाहायला मिळाली. इथे मात्र पंचांचा इशारा जरूर येईल. आमच्यापर्यंत जरूर पोहोचेल. व्हाईट बॉल इशारा अतिरिक्त धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावेल. इथे मात्र पंचांचा इशारा पुन्हा एकदा अतिरिक्त धावा धावफलकावरती पाहायला मिळणार आहे. पुन्हा एकदा आपण घेऊन पंच केला. इथे मात्र चौकार पाहायला मिळतोय. 4 धावा पाहायला मिळतात आहे. धावसंख्या मात्र 4 ने पुढे सरसावते. ऑल प्रटवणे संघ मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतात. चांगली केली. पुन्हा एकदा पंच पाहायला मिळतोय. क्लास फटका चेंडू चौकारासाठी. एक चेंडू शेष अजूनही. पंच एक चेंडू शेष. अंतिम चेंडू इथे मात्र पंचांचा इशारा येतो. नो बॉल प्लस चौकार पाहायला मिळतोय. 4 धावा पाहायला मिळतात. एकूण 5 धावा या चेंडूवरती पाहायला मिळतात आहे. गोलंदाज अंतिम चेंडू पाहायला मिळतोय. गोलंदाजाच्या माध्यमातून इथे मात्र अलंत कार्पेटचा फटका पाहायला मिळतो. मध्ये चेंडू अडवला जातो. धावसंख्या मात्र तिथेच थांबले. संघाची धावसंख्या पोहोचले. षटक क्रमांक मैदानाच्या आतमध्ये दुसरं समाप्त होतं. धावसंख्या 37 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. तसेच लायमनची भूमिका पार पाडतात साहिल कुर्टे, सार्थक कुर्टे, चैतन्य बरवडे, दादू तसेच निखिल पालिये, सुयोग कुर्डे तसेच अनेश कुर्डे यांची सुद्धा सहर्ष आभारी या स्पर्धेमध्ये लायमनची भूमिका पार पाडतायत. या स्पर्धेनिमित्त इथे मात्र चांगला चेंडू पाहायला मिळाला. पुन्हा त्या पुढचा चेंडू फिरोज साठी फिरोजने उडवला. चेंडू पाठवून दिलाय. सीमारेषेच्या पलीकडे चौकार पाहायला मिळतोय. फिरोज एक नावात दिल्या फलंदाज पाहायला मिळतो. स्ट्राईक नीटला अनेक स्पर्धा त्याने गाजवली आहे. फिरोजने आपल्या संघाला अनेक ट्रॉफी आणून दिली आहे. असा फलंदाज मात्र स्ट्राईक नीटला पाहायला मिळतोय. किती मात्र डॉट बॉल पाहायला मिळतोय. यावेळेस मात्र चांगला चेंडू पाहायला मिळतोय. निर्धाव चेंडूची जरूर सांगतो. त्या धावसंख्या मात्र पाहायला मिळते. 41 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. इथे मात्र काय करताय. इथे मात्र पंचांचा इशारा येतो. डिक्लेरेशन मध्ये चेंडू ट्रॅव्हल्स झालाय. अतिरिक्त धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावी. आता गोलंदाज पुढचा चेंडू घेऊन पंच केला जातोय. इथे मात्र चेंडू अडवला जातोय का पाहायला मिळेल. परंतु नाही. चेंडू निघून चाललाय. बाउंड्री लाईनच्या पार चौकार पाहायला मिळतोय. धावसंख्या मात्र 4 ने आता पुढे सरसावी. 43 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. 43 धावा. क्रमांक 3 मैदानाच्या आतमध्ये समाप्त होतं. धावसंख्या 46 धावा बिनबाद. सलामीवीरची जोडी मैदानाच्या आतमध्ये अजून पाहायला मिळते. इथे मात्र बॉक्स आउट होतील फलंदाज. पहिला धक्का पाहायला मिळतो ऑल पलटवणे या संघाला. धक्का क्रमांक पहिला पाहायला मिळतोय. हे बॅटर मैदानाच्या आतमध्ये कोण दाखवले पाहायला मिळेल.
साई मात्र दाखल झालाय न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये. पुढचा चेंडू घेऊन साईसाठी इथे मात्र पंच केला जातोय. चौकार येतोय या चेंडूवरती पाहायला मिळतोय. 4 धावा पाहायला मिळतात आहे. इथे मात्र चांगला चेंडू पाहायला मिळाला होता परंतु चेंडू टिकतो झोनमध्ये ट्रॅव्हल होतोय. एका धावेसाठी धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावी. धावसंख्या मात्र 53 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. गोलंदाज पुढचा चेंडू घेऊन इथे पाहायला मिळतील. इथे मात्र गोलंदाज बाद होईल. साई मात्र माघारी परतील. बॅटर मैदानाच्या आतमध्ये दाखल होईल. सिद्धू दाखल होत आहे. ते मात्र पाहायला मिळतं एक धाव कंप्लीट केली जाते. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावती आहे. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आहे 54 धावा आणि 55 धावांचं लक्ष ठेवलं गेलं ऑलपरेटवने या संघाने. पाहूया आपण सुमधुर संगीत डीजे मास्टर यांच्याशी. लक्ष पाहायला मिळेल. ऑल पलटवणे या संघाने मात्र 54 धावा करून 55 धावांचं लक्ष ठेवलं गेलंय. चला मिरची जोडी अमर स्ट्राईक नेला. फिरोज मात्र गोलंदाजी ट्रॅकवरती. पहिल्या चेंडू मात्र पंच केला. पहिल्या चेंडूवरती चौकार पाहायला मिळतोय. दोन्ही ताकदीवार संघ मैदानाच्या आतमध्ये. एक बाजूला लक्ष्मी नारायण कासारवेली संघ तर दुसऱ्या बाजूला ऑल पलटवणे संघ पाहायला मिळतो. इथे मात्र बॅटची कडा जर पाहायला मिळाली होती. चेंडू ट्रॅव्हल झाला परंतु ऑलंद कार्पेट चेंडू गेला. क्षेत्ररक्षण चेंडू अडवला गेला. डॉट बॉल आलाय. इथे मात्र चांगला चेंडू पाहायला मिळतोय. फिरकी आहे गोलंदाजी मध्ये थोडीशी फिरोजच्या माध्यमातून भल्या भल्यांना जागेवर ठेवतो तसं नाव फिरोज मात्र गोलंदाजी ट्रॅक वरती पाहायला मिळतोय. इथे मात्र चांगला चेंडू पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा डॉट बॉल पाहायला मिळतोय. निर्धाव चेंडू पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. इथे मात्र पंच केलाय. 4 धावा पाहायला मिळते. धावसंख्या मात्र 4 ने पुढे सरसावी. आता धावसंख्या जाऊन पोहोचली आहे. क्रमांक मैदानाच्या आतमध्ये समाप्त होत आहे. पहिलं धावसंख्या मात्र 9 धावा धावफलकावरती पाहायला मिळते. बिनबाद 55 धावांचा लक्ष्याचा पाठलाग करत असलेले पाहायला मिळतील. लक्ष्मी नारायण कासरविली या संघ पाहायला मिळते मैदानाच्या आतमध्ये. 15 चेंडू आणि 46 धावांची अजूनही आवश्यकता मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. तशा रीतीने फलंदाजी केली जाईल. येणारे 15 चेंडू सांगून जातील कोणता संघ हा फायनल मध्ये दाखल होईल. एक संघ तर मेगा फायनलिस्ट म्हणून दाखल झालाय. पहिला संघ ठरलाय राधाकृष्ण भावे आडम संघ हा पाहायला मिळतोय. तर दुसऱ्या बाजूला दुसरी सेमीफायनलची लढत पाहायला मिळेल. इथे मात्र चांगला चेंडू पाहायला मिळतोय. भन्नाट वेग पाहायला मिळतोय. बबलू याच्या माध्यमातून चांगली गोलंदाजी पाहायला मिळते. रत्नागिरी एक्सप्रेस गोलंदाजी ट्रॅक वरती पुन्हा एकदा दाखवून दिलाय. मात्र
बॅटच्या रडार मध्ये चेंडू आला की टप्प्यामध्ये आला की नक्कीच कार्यक्रम करणार. तेच मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळालेलं आहे. चौकार जरूर आलाय. धावसंख्या मात्र 4 पुढे सरसावती आहे. धावसंख्या जाण पोहोचली आता मात्र 13 धावा फलकावरती पाहायला मिळतील. षटक क्रमांक दुसऱ्या मैदानाच्या आतमध्ये इथे मात्र मोठं आव्हान पाहायला मिळतील. 55 धावांचं लक्ष पाहायला मिळत आहे. पुन्हा एकदा इथे मात्र वेगवान चेंडू पाहायला मिळाला. डॉट बॉल पाहायला मिळतोय. बबलूला मात्र इकडे चांगला गोलंदाज म्हणून ओळखलं जातं रत्नागिरीमध्ये. इथे मात्र यष्टन साबित मात्र चांगली इथे मात्र दांडी गुल होता पाहायला मिळत आहे. धक्का क्रमांक पहिल्या मैदानाच्या आतमध्ये लक्ष्मीनारायण कासरवेली या संघाला पाहायला मिळतोय. पहिला धक्का जरूर बसला गेलाय. 55 धावांचा लक्षाचा पाठला करत एक मोठं मापक असं आव्हान पाहायला मिळतंय. न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतील. अर्पण येतोय. इथे मात्र पहिला चेंडू पाहायला मिळतोय. पायावरती चेंडू हदरला जातोय. चेंडू अडवला जातोय. फिरोजीच्या माध्यमातून डॉट बॉल जरूर पाहायला मिळतोय. एकदा चेंडूची जरूर सांगता होती आहे. षटक क्रमांक मैदानाच्या आतमध्ये दुसरं समाप्त होतं. धावसंख्या मात्र जाऊन पोचली 13 धावा फलकावरती पाहायला मिळतील. दहा चेंडूवरती 42 धावांची अजूनही आवश्यकता मैदानाच्या आतमध्ये अंपायर शिर्के गोलंदाजी ट्रॅकवरती पाहायला मिळतील. प्रथम राऊंड विकेट पहिला चेंडू मात्र अंपायर यांचा पाहायला मिळतोय. 10 चेंडूवरती 42 धावांची आवश्यकता पाहायला मिळतं. बन्नाट वेग तेवढा चांगला कट सुद्धा पाहायला मिळाला. फिरकी गोलंदाजीमध्ये पाहायला मिळते. निर्धाव चेंडूची जरूर सांगतो ते आहे. पुढचा चेंडू घेऊन आप्पा आपल्या गोलंदाजी ट्रॅकवरती पंच केला. यावेळेस मात्र पाहायला मिळतं. चौकार जरूर येतो या चेंडूवरती. अजून येणारे चेंडू पाहायला मिळाले तर 8 चेंडूचा खेळ बाकी असेल. जिंकण्यासाठी विचार केला तर 38 धावांची आवश्यकता अजून मैदानाच्या आतमध्ये. ते मात्र पंच केलाय. पुन्हा एकदा चौकार नाहीये परंतु डॉट बॉल आलाय. एकदा चेंडू जरूर पाहायला मिळतो. क्षेत्ररक्षकाने चेंडू अडवला. डॉट बॉल आलाय. आप्पा पुढचा चेंडू घेऊन आपल्या षटकातून पाहायला मिळतील. इथे मात्र पंचांचा इशारा येतो. व्हाईट बॉल अतिरिक्त धावा फलकावरती पाहायला मिळतील. थोडासा वेगळा फटका खेळण्याची जरूर इथे पाहायला मिळते फलंदाजाकडून. परंतु इथे फटका चेंडू आणि इथे मात्र काय फटका पाहायला मिळते. इथे मात्र वाकून अक्षरशः शॉट मारला. मात्र इथे एक निश्चित परिस्थिती मैदानाच्या आतमध्ये सासू मेली कोकून जाबो यालाय 90 टाकून चौकार मारलाय वाकून अशी परिस्थिती मैदानाच्या आतून ते पाहायला मिळते आहे. चौकार जरूर पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा चांगला फटका जरूर पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा चौकार पाहायला मिळतोय. चेंडू जातोय सीमारेषेच्या पार. पुन्हा एकदा चौकार पाहायला मिळतो. धावसंख्या मात्र 4 ने पुढे सरसावते आहे. धावसंख्या जाऊन पोहोचली आहे आता 26 धावा फलकावरती पाहायला मिळतील. इथे मात्र चांगला चेंडू पहिल्या चेंडूवरती चौकार जरूर पाहायला मिळतोय. 29 धावांचं समीकरण पाहायला मिळतंय. 5 चेंडूवरती परंतु पहिल्या चेंडूवरती चौकार आलाय. तर 4 चेंडू आणि जिंकण्यासाठी अजूनही मैदानाच्या आतमध्ये 24 धावांची आवश्यकता. इथे मात्र पहिला पाहायला मिळते. इथे मात्र चौकार पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. क्षेत्ररक्षक तिथे नाही आहे कोणता आणि 4 धावा पाहायला मिळतात. धावसंख्या मात्र 4 ने पुढे सरसावी. गोलंदाज पुढचा चेंडू आपल्या षटकातून पाहायला मिळतोय. इथे मात्र डॉट बॉल जरूर पाहायला मिळतोय. गोलंदाज पुढचा चेंडू घेऊन आपल्या षटकात येईल. इथे मात्र पंच केला जातोय. 4 धावा पाहायला मिळतील. अजूनही चेंडू बाकी असतील. एक चेंडू शेष पाहायला मिळेल. मोठ्या धावा पाहायला मिळते. इथे मात्र पंच कोणताही चेंडू नाही आणि इथे मात्र फायनलिस्ट म्हणून दुसरा फायनलिस्ट संघ दाखल होतोय. ऑल परटवणे हा संघ आता मात्र फायनल या सामन्यामध्ये पाहायला मिळेल. मेगा फायनल मध्ये 2 संघ पाहायला मिळतील. एक बाजूला राधाकृष्ण भावे आडम संघ तर दुसऱ्या बाजूला ऑल परटवणे.
गेले 4 दिवस चालणारी स्वर्गीय योगेश धुमक स्मृती चषक भव्य नाईट अंडरआर्म बॉक्स स्पीड स्पर्धा आजचा शेवटचा दिवस, अंतिम टप्प्यात स्पर्धा आली. सर्वप्रथम फायनलला पोहोचलेल्या दोन्ही संघांचं मनपूर्वक अभिनंदन. स्पर्धा आयोजित करताना आयोजनादरम्यान अनेक जाहीर व्यक्तींनी देणगीदारांनी आपला सहभाग या ठिकाणी नोंदवला आहे. स्पर्धेच्या 4 दिवसादरम्यान वेळोवेळी त्यांचा नामोल्लेख केलाय, ऋणनिर्देश केलेत, त्यांचे आभार मानले. तरी सुद्धा या ठिकाणी आज रंगमंचावर काही मान्यवर उपस्थित आहेत. त्यांचा आमचे आयोजक मनीष धुमक, पालिये या लोकांना त्यांचा मनापासून सत्कार करण्याचं त्यांच्या मनात होतं. त्यांनी आमच्या कानावर घातलं म्हणून हा 5 मिनिटाचा फक्त कार्यक्रम तुमच्यासमोर सादर करतो आणि जी फायनलची राऊंड आहे तिच्याकडे आम्ही जातोय. त्या स्पर्धेचा उद्देशाने आम्हाला जेव्हा सांगितला त्या उद्देश आम्हाला पटला, त्याच्यामुळे त्यांना सर्वस्वी होईल ते मार्गदर्शन मदत आम्ही केली आणि या ठिकाणी स्पर्धेचं आयोजन कशा प्रकारे झालं ते आपण सर्व साक्षीदार ठरला. या ठिकाणी उपस्थित मान्यवरांचे सत्कार सादर करण्यासाठी मी सहकारी दिनेश कुर्टे यांच्याकडे माहिती देतो. हॅलो, धन्यवाद समीरजी. उपस्थित क्रिकेट प्रेमींचं आभार. तुमकाई सोमेश्वर क्रिकेट क्लब आयोजित स्वर्गीय योगेश धुमक स्मृती चषक 2025 यासाठी जमलेल्या सर्व मान्यवरांचं हार्दिक स्वागत आहे. या ठिकाणी आयोजकांचं मनापासून वाटतंय की मान्यवरांचा सत्कार व्हायलाच पाहिजे. तर मी आयोजक आहेत त्यांना विनंती करतो श्री श्यामबंधू शिवलकर तंटामुक्ती समिती अध्यक्ष यांचे शाल आणि गुलाब पुष्प देऊन मनीष धुमक सत्कार करतील.
सुयोग कुंटे, निखिल पालिये, यानंतर मनीष धुमक यांना विनंती करतो समालोचनाची कामगिरी आता पार पडणारे आणि प्रायोजकत्व देणारे दिनेश कुर्टे यांना गुलाब पुष्प देऊन सन्मानित करावं. या रे. साहिल, सौरभ, सुयोग, अनुज, हे चला लवकर फायनल घ्यायचंय. त्यानंतर दुर्गेश पालिये,
चला ऑल पेटवणी संघ तरी दाखल व्हायचंय. ऑल पेटवणी संघ फिरोज आपल्याला विनंती करतो की आपल्याला संघ घेऊन दाखल व्हायचं. तिनका था हमने सवारा अपनी वो माटी और घर बारा लुट रहा
मानमनी अभिमान मनाची शान खुल्या आसमानी हा रंग चढू दे ही झिंग चढू दे हो सूर्य नवा भारी तेज नवे झळकू दे हे ममता सोबतीला मातीचा राधाकृष्ण भव्याड महासंघ पाहायला मिळतोय. अंतिम सामन्याचा नाणेफेकीचा टॉस इथे मात्र ये चमन अपना वतन आंखों से अपनी दिख रहा ये चमन अपना वतन आंखों से संकल्प बोल के हम तो निकल पड़े हर बार बोल के गगन करे जय लव नक्कीच गोलंदाजी स्वीकारली असतील, परंतु समोरचा संघ आता पाहतो ऑल प्रटवणे संघ नावाजलेला संघ रत्नागिरी जिल्ह्यामधील पाहायला मिळेल. समोरचा संघ सुद्धा तेवढा ताकदीवर संघ असेल. प्रथमतः आपल्याला फलंदाजी करायचं आहे, तर किती धावांचं एक उद्दिष्ट ठेवलं जाईल समोरच्या संघासमोर. नक्कीच 50 धावांपर्यंत तशी धावं आपण ठेवलं जाईल उद्दिष्ट. परंतु आयोजनाबद्दल काहीतरी 2 शब्द. मॅनेजमेंट म्हटलं तर खरंच एक नंबर मॅनेजमेंट बघत इथे आणि पंच म्हणून जे काम करतात सुंदर प्रकारे पंच काम केलं होतं आणि सुंदर आम्हाला संधी दिलीत. आम्ही त्या संधीचं सोनं केलंय, त्याबद्दल तुमचे धन्यवाद. असंच आम्हाला बोलवत राहा इथे आणि येऊच जाऊ. थँक्यू. आणि दोन्ही संघांना शुभेच्छा. मान्यवरांना मी विनंती करतो की आदरणीय तंटामुक्ती यांना विनंती करतो की आपण 2 शब्द आपल्या प्लेयरांना शुभेच्छा द्यायच्या. सर्व खेळाडूंचं मैदानामध्ये हजर असलेल्या सर्व मान्यवरांचं ग्रामस्थांचं अभिनंदन. ज्याच्या नावाने स्पर्धा भरवली तो माणूस असा होता की म्हणजे आयुष्यात कधी कोणाला म्हणजे विसरताच येणार नाही. तर त्याच्या नावाने स्पर्धा आयोजित केल्याबद्दल आयोजकांचे सर्वप्रथम अभिनंदन. तसेच खेळाडूंना दोन्ही संघातील खेळाडूंना शुभेच्छा. धन्यवाद. थँक्यू. मान्यवरांना विनंती करतो की आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं आहे आणि दोन्ही संघांना शुभेच्छा या सामन्यामधील. चला लगेचच आपण क्षेत्ररक्षण साधवून घ्या. ऑल परटवणे संघ सर्वांना शुभेच्छा. मान्यवरांना विनंती करतो की आपण व्यासपीठावरती स्थानापन्न होऊन
या मॅचचा आस्वाद घ्यायचा आहे आणि लगेचच आपण जाऊया तुमकाई सोमेश्वर क्रिकेट क्लब आयोजित भव्य नाईट अँड ड्रम बॉक्स क्रिकेट स्पर्धा सन 2025 पर्व पहिलं या स्पर्धेचा आणि अंतिम मेगा फायनल डे चा अंतिम सामना पाहायला मिळेल. एक बाजूला ऑल परटवणे संघ तर दुसऱ्या बाजूला संघ असेल राधाकृष्ण हा संघ पाहायला मिळेल. आणि ही स्पर्धा रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्हच्या माध्यमातून ही स्पर्धा पोहोचवली जाते. त्या आदरणीय सौरभजी मयेकर आणि संपूर्ण टेक्निकल टीम, आमचे कॅमेरामॅन राज पिलनकर, तसेच आमचे ऑपरेटर प्रसाद सिद्धांत हे सुद्धा आमच्या सोबत जोडले जातील. आणि हे पंच सर्व नामांकित पंच रत्नागिरीतील असे हे सुद्धा आमच्या सोबत जोडले जातील. मी व्यासपीठावरती सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण स्थानापन्न व्हायचं. अंतिम सामना या स्पर्धेचा अंतिम दिवस, अंतिम रात्र, सलग 4 रात्र ही स्पर्धा पाहायला मिळाली आपल्याला आणि आजचा शेवटचा दिवस या स्पर्धेचा पाहायला मिळेल. ऑल परटवणे संघ, दुसऱ्या बाजूला राधाकृष्ण हा संघ पाहायला मिळतोय. षटकांचा हा सामना असेल. प्रत्येक षटकामध्ये 5 चेंडू टाकले जातील. 20 चेंडूंचा सामना पाहायला मिळेल. सलामीवीरची जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल होते आहे. अंतिम सामना या स्पर्धेचा पाहायला मिळेल. स्वर्गीय योगेशजी धुमाक स्मृती चषक 2025 पर्व पहिलं या स्पर्धेचा अंतिम मेगा फायनल डे आणि अंतिम सामना मैदानाच्या आतमध्ये एक बाजूला ऑल परटवणे संघ तर दुसऱ्या बाजूला पाहायला मिळतोय राधाकृष्ण भावे आडमा संघ पाहायला मिळतोय. सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल होते आहे. साहिल आणि रोशन मात्र दाखल होत आहेत. तर गोलंदाजी ट्रॅक वरती बबलू यांना पाहायला मिळतील. त्यांचा स्टार्टचा इशारा पाहायला मिळतोय. पहिल्या चेंडू घेऊन बबलू पाहायला मिळतील. अगदी भन्नाट वेगाने टाकलाय पहिला बॉल. डॉट बॉल येतोय. सुरुवात पाहायला मिळते चांगली. नेक्स्ट बॉल बबलू पुढचा चेंडू घेऊन पाहायला मिळतं. चांगला चेंडू पाहायला मिळतोय. तेवढा चांगला फटका जरूर पाहायला मिळाला होता. डॉट बॉल पाहायला मिळतोय. निर्धाव चेंडू पाहायला मिळतोय. रोखून ठेवलं जात आहे ऑल परटवणे या संघाकडून. पुन्हा एकदा पुढचा चेंडू घेऊन इथे मात्र पुन्हा एकदा इथे मात्र चेंडू ट्रॅव्हल होतोय एका धावेसाठी. धावसंख्या मात्र इथे एका धावेच्या मदतीने धावतचा श्री गणेशा मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. गोलंदाज बबलू इथे पुन्हा एकदा काय करताय. पुन्हा एकदा मात्र आपण पाहतोय फटाक्यांची आतिषबाजी. मेगा फायनल डे चा सामना एकदा जोरदार टाळ्या होत्या मित्रांनी या स्पर्धेसाठी. दोन्ही संघ पाहायला मिळतात आहे. मातबार संघ मैदानाच्या आतमध्ये. आमचे कॅमेरामॅन फोकस करो जल्दी. आणि यावेळेस पाहायला मिळत आहे फटाक्यांची आतिषबाजी. मेगा फायनल डे चा सामना पाहायला मिळतो. ऑल परटवणे संघ आणि दुसऱ्या बाजूला संघ पाहायला मिळेल राधाकृष्ण भावे आडमा संघ. षटक क्रमांक पहिल्या मैदानाच्या आतमध्ये समाप्त होत. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आहे. पहिल्या षटकावरती 2 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. 4 षटकात जे सामने पाहायला मिळतील. अप्पा शिर्के गोलंदाजी ट्रॅक वरती पाहायला मिळतील. नेक्स्ट षटक मध्ये मैदानाच्या आतमध्ये अप्पा शिर्के यांच्या माध्यमातून पहिला चेंडू मात्र चांगला चेंडू पाहायला मिळतो. चेंडू ट्रॅव्हल होतोय टिकलर झोन मध्ये. एका धावेसाठी धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावी. तर पुन्हा रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्हची टीम इथे पाहायला मिळते आपल्याला. ही स्पर्धा घरोघरी पोहोचवली जाते. तर सर्व प्रेक्षकांचं मनापासून मी सहर्ष स्वागत करतो. पुन्हा एकदा गोलंदाजी ट्रॅक वरती अप्पा चिरके ऑन बॉलिंग मार. पुढचा चेंडू घेऊन आपल्या षटकातील यावेळेस मात्र पाहायला मिळतोय डॉट बॉल. पुन्हा एकदा पाहायला मिळतं. निर्धाव चेंडूची जरूर सांगतो होती आहे. धावसंख्या मात्र तिथेच थांबल्या संघाची धावसंख्या. रोशन मात्र सायकलिंगला
इथे मात्र बॅटची कडा पाहायला मिळते आणि मात्र बॉक्स आउट पहिला धक्का पाहायला मिळतोय. राधाकृष्ण भावे अडवम संघाला पाहायला मिळतोय. रोशनीच्या माध्यमातून पहिला धक्का क्रमांक पाहायला मिळतोय. एकदा पुढचा घेऊन इथे मात्र पंचाचा इशारा येतोय. शिर्की पुन्हा एकदा पुढचा चेंडू इथे मात्र चांगला चेंडू चांगला पंच पाहायला मिळतोय. चित्रक्षक चेंडू अडवला जातोय. डॉट बॉल पाहायला मिळतोय. षटक क्रमांक मैदानाच्या आतमध्ये दुसरं समाप्त होतं. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आहे. 5 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. चांगली गोलंदाजी पाहायला मिळते मैदानाच्या आतमध्ये. नवीन गोलंदाज फिरोजी पाहायला मिळतील. गोलंदाजी ट्रॅक वरती ऑल प्रटवणे संघाचा दुसऱ्या बाजूला पाहायला मिळतोय. राधाकृष्ण भावे अडमा संघ पाहायला मिळतोय. या दोन संघाच्या दरम्यान ही लढत पाहायला मिळते. धावसंख्या मात्र 2 षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या जाऊन पोहोचली आहे. 5 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. फिरोज येत आहे गोलंदाजी ट्रॅक वरती. पहिला चेंडू मात्र पंच केला. चेंडू ट्रॅव्हल होत आहे. चौकारासाठी 4 धावा पाहायला मिळतील. फिरोजच्या माध्यमातून चांगला तिथे मात्र पुन्हा एकदा चांगला फटका जरूर पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा चौकार पाहायला मिळतो. धावसंख्या मात्र 4 ने पुढे सरसावती आहे. फिरोज पुढचा चेंडू घेऊन आपल्या षटकात पाहायला मिळतोय. पंच केलाय पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा चौकार पाहायला मिळतोय. धावसंख्या मात्र 4 ने पुढे सरसावती आहे. मुख्य व्यासपीठावरती सर्व मान्यवर त्यांचं सुद्धा या स्पर्धेनिमित्त सरसे स्वागत. पुन्हा एकदा पंच केला गेलाय. पुन्हा एकदा इथे मात्र चेंडू डॉट येतोय. डॉट बॉल येतोय. इथे मात्र बॅटची कडा घेऊन गेला चेंडू एका धावेसाठी. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावेल. षटक क्रमांक मैदानाच्या आतमध्ये तिसरं समाप्त होतं. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आहे. 18 धावा धावफलकावरती पाहायला मिळते. सिद्धी येतोय गोलंदाजी ट्रॅक वरती पाहायला मिळते. पहिला चेंडू मात्र 9 चेंडू पाहायला मिळतोय. एवढं चांगले कामगिरी पाहायला मिळते. अप्पा शिर्के यांच्या माध्यमातून चेंडू अडवला जात आहे. धाव मिळते. या चेंडूवरती अतिरिक्त धावा पाहायला मिळतात आहे. इथे मात्र चांगला चेंडू पाहायला मिळतोय. डॉट बॉल येतोय. पुढचा चेंडू घेऊन गोलंदाज इथे मात्र पंचांचा इशारा येतोय. वाईट चेंडू अतिरिक्त धावा धावफलकावरती पाहायला मिळते. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावेल. इथे मात्र यष्ट्यांचा वेध पाहायला मिळतोय. फलंदाज बॅक टू द पविलियन पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा पुढचा चेंडू घेऊन गोलंदाज सिद्धू पाहायला मिळते. इथे मात्र पंच करण्याचा प्रयत्न होता. इधर आले बॅटर मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतील. पंचांचा इशारा येतोय. 2 चेंडू अजून शेष पाहायला मिळतोय. गोलंदाजी ट्रॅक वरती सिद्धू पाहायला मिळते. इथे मात्र चेंडू पाहायला मिळतोय. फिरकी पाहायला मिळते. पंचांचा इशारा येतोय. व्हाईट बॉल अतिरिक्त धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. पुन्हा एकदा गोलंदाज पुढचा चेंडू घेऊन आपल्या षटकातील पंच केला. यावेळेस पाहायला मिळतोय आणि चेंडू अडवला जातोय. फिरोजच्या माध्यमातून डॉट बॉल जरूर येतोय. चेंडूची जरूर सांगतो होते. धावसंख्या मात्र इथे थांबली आहे. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली. अंतिम चेंडू घेऊन इथे पाहायला मिळतोय. पंच केला. यावेळेस मात्र चौकार जरूर येतोय. धावसंख्या मात्र आता 4 ने पुढे सरसावते. धावसंख्या जाऊन पोहोचली आहे. पहिल्या इनिंगचा खेळ समाप्त होतोय. धावसंख्या जाऊन पोहोचली आहे. 25 धावा आणि 26 धावांचं लक्ष ठेवलं गेलं आहे ऑल परटवणे या संघासमोर. डीजे
इथे मात्र हलक्यातून खेळलाय चेंडू डॉट येतोय डॉट बॉल येतोय धावसंख्या मात्र 4 धावा धावफलकावरती पाहायला मिळते षटक क्रमांक पहिल्या मैदानी 4 मध्ये पाहायला मिळत आहे गोलंदाज ऋषभ याच्या माध्यमातून नेक्स्ट बॉल पंच केलाय 4 धावा पाहायला मिळतील अप्पा यांच्या माध्यमातून चौकार येतोय जरूर दुसरा चौकार येतोय धावसंख्या मात्र 8 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील गोलंदाज ऋषभ पुढचा चेंडू इथे मात्र पुन्हा एकदा पंच केलाय क्षेत्ररक्षक तिथे तैनात चेंडू अडवला जातोय षटक क्रमांक मैदानी 4 मध्ये पहिलं समाप्त होतं धावसंख्या मात्र 8 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील 26 धावांचं लक्ष मैदानाच्या आतमध्ये मापक असं आव्हान पाहायला मिळेल 4 षटकांचा हा सामना पाहायला मिळत आहे अजूनही येणारे 15 चेंडू धावसंख्या जाऊन पोहोचली आहे 8 धावा धावफलकावरती पाहायला मिळत आहे अजूनही 18 धावांची आवश्यकता मैदानाच्या आतमध्ये येणारे चेंडू 15 जिंकण्यासाठी 18 धावांचे अजून समीकरण मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळत आहे गोलंदाज इथे मात्र पाहायला मिळतं इथे मात्र ऑलंद कार्पेटचा फटका आणि चेंडू निघून चाललाय चौकार पाहायला मिळतो या अंतिम चेंडूवर गोलंदाज पाहायला मिळतोय चेंडूवरती पराभूत केलं गेलं आहे आणि इथे मात्र पुन्हा एकदा पोलटा चेंडू पुन्हा एकदा पाहायला मिळतोय पुन्हा एकदा चौकार पाहायला मिळतोय बॅट मधून गोलंदाज ओमकार याच्या बॅट मधून पाहायला मिळतोय पुन्हा एकदा पंच केलाय पुन्हा एकदा चौकार पाहायला मिळतं धावसंख्या मात्र 4 ने पुढे सरसावेल धावसंख्या जाऊन पोहोचली आता 20 धावा धावफलकावरती इथे मात्र डॉट बॉल येतोय जर पाहायला मिळतोय पण तो चेंडू टिकला झोन मध्ये ट्रॅव्हल होत आहे एका धावेसाठी धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावेल गोलंदाज पुढचा चेंडू घेऊन आणि यावेळेस मात्र झेल बाद होतोय फलंदाज बॅटची कडा हलकीशी पाहायला मिळाली आणि बॅक टू द पविलियन पाहायला मिळतं धक्का क्रमांक पहिला पाहायला मिळत आहे धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आहे संतोष ने बॅटर मैदानाच्या आतमध्ये दाखल झाले नॉन स्ट्रायकिंग नीडला 5 धावांची आवश्यकता मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते अप्पा सिटी स्ट्रायकिंग नीडला पाहायला मिळतात आहे गोलंदाज पुढचा निघून आपल्या शतकातील पाहायला मिळतील साईल पाहायला मिळतात गोलंदाजी ट्रॅक मध्ये इथे मात्र चांगला चेंडू पाहायला मिळतं चांगला वेगवान असा चेंडू पाहायला मिळाला डॉट बॉल येतोय चेंडूची जरूर सांगतो ते धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आहे अजूनही 5 धावांची आवश्यकता इथे मात्र पंच केला आहे चांगला चेंडू पाहायला मिळतोय गोलंदाज पुढचा चेंडू घेऊन इथे मात्र पंच केला आणि चेंडू निघून चाललाय 4 धावांसाठी एका धावेची आवश्यकता तुमकाई सोमेश्वर क्रिकेटला बायजीत नाईट अँड ड्रम क्रिकेट स्पर्धाचा सामना एका धावेची आवश्यकता आणि इथे सामना जरूर इथे पाहायला मिळतोय सामना विजयी ठरलाय संघ ऑल पर्यटवणे हा संघ या स्पर्धेमधील पहिल्या
पुन्हा एकदा भेटूया 365 दिवसानंतर. पुन्हा एकदा आपली भेट इथे नक्की होईल. सर्वांना आम्ही मनापासून इथे आणि कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो. धन्यवाद.